लीग 2025 पर्व दुसरं या दुसऱ्या पर्वामध्ये आजचा अंतिम दिवस मेगा फायनल तर दोन संघ सध्या दाखल झाले असतील. तर प्रीमियर लीग या स्पर्धेसाठी आपण पाहतोय अनेक जणांचे हात या स्पर्धेसाठी लाभले असतील. विजेचे चषक आपण पाहतोय आदरणीय सन्माननीय किरण भैया सावंत यांच्याकडून जे विजय चषक आपण पाहतोय ते पुरस्कृत केले गेले. त्यानंतर उपविजय चषक प्रवीण पवार सर यांच्याकडून उपविजय चषक आपण पाहतोय. त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज जे स्पर्धेतील तो ठरणार आहे यशवंत तांबे आणि त्याचप्रमाणे खुशी तांबे यांच्याकडून हे पारितोषिक आम्हाला दिले गेले. त्यानंतर उत्कृष्ट फलंदाज यशवंत तांबे यांच्याकडून हे बक्षीस आम्हाला पुरस्कृत केले गेले. सामनावीर विघ्नेश नागेश टीक यांच्याकडून सामनावीरचं बक्षीस असेल. त्यानंतर मालिकावीर भिकाजी उर्फ दादा गावडे सर यांच्याकडून दिले गेले. त्यानंतर महत्त्वाचा राहणार तो उगवता तारा यावेळी आपण पाहणार अनंत शंकर पड्या यांच्याकडून हे बक्षीस देण्यात गेले. आणि त्यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक रुक्मिणी यशवंत तांबे यांच्या स्मरणार्थ गार्गी कैलास तांबे यांच्याकडून हे बक्षीस देण्यात आलं. त्यानंतर जे आकर्षक सायकल आपण पाहतोय ती योगेश मोहन नेवळेकर सर यांच्याकडून ही देण्यात आले. त्यानंतर शूज आपण पाहतोय यशवंत रामजी कांबळे यांच्या स्मरणार्थ संगीता यशवंत कांबळे यांच्याकडून शूज आम्हाला स्पॉन्सर केले गेले. या सर्व बक्षीसदात्यांचे आमचं मंडळ शतशः आभारी असेल. त्यानंतर मी विनंती करेन गावकर दीपकजी ठीक सर पीठदवडे गावाचे गावकर आपणच विनंती करेन सर आपण केडंगडच्या दिशेने या. सुरेशजी जाधव सर आपणच देखील विनंती करेन आपण केडंगडच्या दिशेने या. नथुरामजी कुर्टे सर आपणच देखील विनंती करेन आपण केडंगडच्या दिशेने या. अनिकेत कुर्टे सर आपणच विनंती करेन. आणि त्यानंतर शिवलकरवाडीचे अध्यक्ष नंदू शिवलकर सर आपणच देखील विनंती करेन आपण देखील केडंगडच्या दिशेने या. या सर्व अतिथी मान्यवर आपण जर इथे उपस्थित असाल तर आपणच विनंती असेल की आपण खेळपट्टीच्या दिशेने यावं. आयोजक आपणच विनंती असेल खेळपट्टीच्या दिशेने या. आयोजक तर पहिला सामना आजच्या रोजीतील आपण पाहणार आहोत. क्वार्टर फायनल मधील पहिला सामना OND स्पोर्ट त्यांच्या विरुद्ध असेल रुद्र स्पोर्ट. तर दुसऱ्या साईडला ब गटातून असणाऱ्या मातृछा मास्टर वर्सेस सुखई स्पोर्ट हा दुसरा सामना असणार आहे. तिसरा सामना असणारा आर्यन स्पोर्ट वर्सेस अवनी स्पोर्ट. चौथा सामना असेल सम्राट 007 वर्सेस नंदिनी स्पोर्ट हा चौथा सामना असेल. क्वार्टर फायनल मधील नकआउट सामने आपल्याला पाहायला भेटणार आहे. पहिला सामना दोन्ही संघ सध्या खेळपट्टीवरती दाखल झालेत. कडंगळच्या उजव्या साईडला आपण पाहतोय OND स्पोर्ट तर दुसऱ्या साईडला असेल त्यांच्या अपोजिट संघ रुद्र स्पोर्ट संघ. हे दोन संघ देखील एक तुळ्याबारी संघ आहेत. आता एकमेकांच्या विरोधात इथे खेळणार असतील. हे गट आपण पाहतोय हे गटामधील पहिलाच सामना थोड्या स्पर्धेला सुरुवात केली जाणार आहे. आणि किशोरजी पालिये सर आपणास विनंती करेन की आपण कडंगडच्या दिशेने आपल्या शुभ हस्ते नाणेकौल केल्या जाईल. किशोरजी सर आपणास विनंती करेन की आपण कडंगडच्या दिशेने या. किशोरजी पालिये सर आपणास विनंती करेन की आपण कडंगडच्या दिशेने या. आपल्या शुभ हस्ते नाणेकौल केल्या जाणार आहे. प्रीमियर लीग मानाची आणि सन्मानाची प्रतिष्ठेची ट्रॉफी आपण पाहतो. आणि या स्पर्धेमध्ये खास आकर्षण असणार आहे ते म्हणजे लकी ड्रॉ. ज्याला कोणाला आपलं नशीब जर अनुभवायचं असेल तर लकी ड्रॉची चिठी आपण फाडायची असेल आणि त्यामध्ये टोटल तब्बल 20 बक्षीस आहेत. लकी ड्रॉ असतील अनेक बक्षिसांची लई लूट हा चर्चेमध्ये इथे होणार. अतिथी मान्यवर आले असतील. दोन्ही संघांचे कर्णधार सध्या खेळांगणावरती दाखल झाले असतील. नाणेखेळ केला जातोय. पाहायचं कोण ठरतंय. टॉसचा बॉस ठेवला असेल रुद्र स्पोर्ट संघ. पहिल्यांदाच नाणेफेक आपल्या बाजूने लाभली असेल.
तर रुद्र स्पोर्ट्स संघ आपण नाणेफेक जिंकलाय, पहिल्यांदा डिसिजन काय असेल? फिल्डिंगच का? या क्रीडांगणावरती विचार करायला गेला तर पहिल्यांदा नाणेफेक जिंकल्यानंतर तुम्ही क्षेत्ररक्षण का घेतलाय? आम्हाला गणपतीची चेस करायची आमचं एक ओके, म्हणजे तुमच्या फलंदाजांवरती विश्वास असेल. येस. धन्यवाद. आणि या पूर्ण स्पर्धेबाबत सर आपण काय सांगाल? या स्पर्धेचं आयोजन, संघ मालक आणि ही संपूर्ण स्पर्धेबद्दल तुमच्या काय भावना असतील? सर्व संघ तर चांगलेच होते आणि जे नागेश ठिकाणी भरवलेले सामने उत्कृष्ट दर्जाचे होते आणि याच्यामुळं सर्व खेळाडूंना आता जे आहेत त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा. धन्यवाद सर. आपणास विनंती असेल, आपण टॉस जिंकला, दुसऱ्या साईडला असेल तर नाणेफेक हरलीस. नाणेफेक जर जिंकला असतं तर तू पहिल्यांदा काय घेतलं असतं? निश्चितच बॅटिंग करणार होतो, कारण आत्तापर्यंत दोन्ही मॅच झालेत त्यात आम्ही पहिली बॅटिंग केली आहे आणि कॉन्फिडन्स आमचा आत्ता चांगला आहे, टीम चांगलं परफॉर्म करते, त्याच्यामुळे निश्चित बॅटिंग करणार. आणि आता संघ मालक आणि या संपूर्ण स्पर्धेबद्दल काय सांगशील आणि काय भावना असतील तुझ्या? आता निश्चितच प्रेशर आहे, कारण महत्त्वाची मॅच आहे, समोरची टीम पण तितकीच तगडी आहे, कोणाला कमी लेखून चालणार नाही आहे. आणि आयोजनाबद्दल बोलायचं झालं तर प्रचंड चांगलं आयोजन इथे बघायला मिळतं आहे, प्रेक्षक वर्ग पण चांगला आहे आणि ग्राउंडचे आशीर्वाद कायम पाठीशी असतात. आणि पहिल्यांदा फलंदाजी करत असताना किती धावांपर्यंत टार्गेट ठेवशील समोरच्या अपोजिट संघासमोर? 40 धावांच्या पुढे टार्गेट एक सायकोलॉजिकल प्रेशर असू शकतं. ओके, थँक्यू. दोन्ही सगळ्यांना शुभेच्छा देऊया. जाऊया पुढे एकदा. दोन्ही सगळ्यांना शुभेच्छा देऊया. आपण पाहतोय फिरदवणी प्रीमियर लीग 2K25 पहिल्यांदा नाणेफेक जिंकली रुद्र स्पोर्ट्स संघाने. सिलेक्ट द बॉल फर्स्ट. सामन्याला लगेच सुरुवात केली जाईल. आपण पंच पाहतोय राजी तोडणकर सर असतील आणि भाऊजी तोडणकर सर हे पंचांच्या भूमिकेत पाहतोय. आणि स्पर्धा रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या अगोदर युट्यूबवर टेलिकास्ट देखील केली जाते. तरी मायबाप क्रीडा रसिकांचं शहरचे स्वागत असेल. दोन्ही संघांसाठी देऊया ऑल द बेस्ट. पहिल्यांदा नाणेफेक जिंकली तिथे सिलेक्ट द बॉल फर्स्ट. लेट्स प्ले. आरंभ केला जातो. याची डोळा त्याची सोळा. पहा फिरदवडी प्रीमियर लीगचा महासोळा. सज्ज झाला असेल. सरळ बॅटर सध्या
जयेश पाहतोय जो चांगला खेळ या क्रीडांगणावरती करतोय तो जयेश इथे सज्ज झाला असेल. गोलंदाजी मार करून राज याचा पहिला चेंडू पाहायचा असेल. कोणती रणनीती कोणती स्ट्रॅटर्जी अभि जयेशच्या विरुद्ध असेल. अकुट टप्प्याचा बॉल बॉन्स होता. पहिलाच बॉल अगदी होता. उसळी घेणारा चेंडू इथे टाकला गेला होता. पंचांचा नो बॉलचा सिग्नल येतोय. अतिरिक्त चेंडूने केली जाणारी ही गोलंदाजीला सुरुवात आपण पाहतोय. अतिरिक्त चेंडू इथे हाताळल्यानंतर गोलंदाज कुठेतरी वारंवार चर्चा करतोय. कर्णधाराबरोबर चर्चा केल्यानंतर उदाहरण कोणाच्या नावावरती येणार आजच्या स्पर्धेचा अंतिम दिवस अंतिम रजनीमधला पहिल्या क्वार्टर फायनलचा सामना. रुद्र स्पोर्ट्स संघाने नाणेफेक जिंकल्यानंतरचा चेंडू हलक्या तरी खेळण्याचा प्रयत्न. पंचांचा नो बॉलचा सिग्नल +1 टोटल 2 धाबा इथे मिळणार आहेत. दोन रन या विभीतील नो +1 टोटल 2 धाबा याही चेंडूवरती मिळणार असतील. नक्कीच दाद करावी लागेल. जयेश आपण पाहतोय पुढे एकदा पॉपिंग की सोडून 9 सेकंडला गोता तारा म्हणजे ज्याच्याकडे पाहिलं जातो सध्या 9 सेकंड वरती आपण पाहतोय. नंतरचा बॉल पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थात 4 रन विकेट केलेला चेंडू हा देखील बॉल असेल. पंचांचा नो बॉलचा सिग्नल पाठवून दिला जातोय. चेंडू हवाई सपर खेळत गेला. हवाई हल्ला इथे केला. डल्ला मारला तब्बल 4 धाब्यांचा असेल. आणि जयेशकडे क्षमता आहे आणि ती क्षमता राखण्याचा प्रयत्न शांत संयम आणि योग्य त्या टप्प्यामध्ये कार्यक्रम करायचे अशी जयेशची ओळख राहिली असेल. तो पुढे एकदा जयेश आपल्या बॅटिंग क्रीजवरून बॅट टू बंद करतोय. समोर असेल गोलंदाजी मार करून राज थोडासा वेळ इथे खर्च केला जातोय. राजकडून योग्य मारा होत नाहीये. पुढे एकदा स्वेर डिलिव्हरी वाईट +1 टोटल मिथून इथे 2 धाबा. ना मुन्ना ना ऐसी गलती दुबारा मत करणार. कारण क्रिकेटच्या पाटलावरती चुकी नसते. तुम्हाला आतापर्यंत कोणताही चेंडू फेकला नाहीये. तिथे 10 धाबा देऊन बसलं असेल. खराब गोलंदाजी रोकावं लागेल रुद्र स्पोर्ट्स संघाच्या गोलंदाजीला. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका होता. अगदी बॅट पाशी येऊ दिला गेला. आउट ऑफ द पार पाठवलं असेल चेंडू 4 धाब्यांसाठी. आता एकापेक्षा एक असे हटके पटके हे जरूर पाहायला भेटणार असतील. लेग साईडच्या दिशेने 3 ऑफसाईड 2 असं क्षेत्ररक्षण इथे सजवले गेले. त्याच्या विरोधात जयेशची आक्रमक फलंदाजी. या बेडकलेला चेंडू पुढे एकदा पंचांचा सिग्नल आलाय. नो +1 टोटल 2 धाबा. चुका घडत चालले असतील. चुकांना आता रोकावं लागेल. आयुष्यामध्ये चुका होत असतात. त्या सुधारण्याची संधी आता मात्र घ्यावी लागेल. जर इथून जर का तुम्ही चूक सुधारला नाही तर सामना तुमच्यापासून थोडंसं दाम आणि लांब जाऊ शकतो. गोलंदाजी मार करून राज पुढे एकदा पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच काय अरंड विकेटने गोलंदाजी करत असताना राजचा नेक्स्ट बॉल समोर असेल. जयेश नाबाचं वादळ इथे आहे. नंतर टाकलेला चेंडू पुढे एकदा वाईट +1 टोटल 2 धाबा. दिवाळीची ऑफर ज्याप्रमाणे द्यायची तसं दिली जाते इथे. वाईट +1 चुकीच्या टप्प्याची गोलंदाजी आहे. बिघडली दशा करतोय की काय संख्येची दुर्दशा गोलंदाज राज. या टाकलेला चेंडू पुढे एकदा स्वेर डिलिव्हरी स्वेर इथे ठरत चाललं असेल. घातक ठरतोय. एक चेंडू फेकलाय. धावा किती खर्च केलेत 19 धावा. आतापर्यंत अंडरम क्रिकेटवरचा पुन्हा एकदा नौका इतिहास करतोय की का हा राज इथे पाहायचं असेल. नंतरचा चेंडू हलक्यात त्याने ऑनसाईडला ड्राईव्ह केला जातो. स्कर्ली पंचांच्या दिशेने तारलेला चेंडू तिथे एक धाव मिळेल. सिंगल वरती आत्मविश्वास दाखवला जातोय. विश्वास देखील तुम्हाला गरजेचा असेल. चौकार मारणं म्हणजे फक्त क्रिकेटचा खेळ नाहीये. सिंगल डबल चालवणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे. नंतरच्या चेंडूवरती चांगला टप्पा इथे अटेंड केला जातोय. चांगला बॉल आहे. यावेळी अचूक टप्पा मारक पाहायला भेटला. अकुट टप्प्याचा बॉल होता. अकुट टप्प्याच्या बॉलवरती थोडीशी इथे मिसफील्ड झाली असती पण क्षेत्ररक्षक तिथे दर्जेदार शर्यत चाललंय. पुढे एकदा जयेश कशा प्रकारे कामगिरी करेल आपल्या संघाकडून खेळत असताना. जयेश नाबाधित यश आहे. यश ते संपादन करावं लागेल. नंतरचा चेंडू पुढे एकदा रेषेच्या बाहेरून जाणार होता. वाईट +1 टोटल 2 धाबा इथे मिळत असतील. गोलंदाजाला रोकावं लागेल. गोलंदाजाला काल मंत्र द्या. ज्यावेळी साऊथ आफ्रिका आणि इंडियाचा सामना जेव्हा चालू होता तर सामना थोडासा अडचणीमध्ये आला होता. 24 चेंडूवरती 26 धावा असताना ऋषभ पंतने जशी स्ट्रॅटर्जी आखली होती तशी या स्ट्रॅटर्जी आता आखावी लागेल. गोलंदाजाला या 1 मिनिट चर्चा करा. आयुष्यामध्ये 1 मिनिट थांबला म्हणून आयुष्य बदलणार नाहीये. म्हणजे सामन्याचा रिझल्ट बदलू शकतो. या चर्चा करा. गोलंदाजाला कॉन्फिडन्स द्या. गोलंदाज चुका करतोय. सध्या 2च चेंडू फेकले. धावा किती खर्च केलेत 24 धावा. 3 चेंडू फेकले गेलेत. 24 धावा आतापर्यंत इथे खर्च केली असतील. 2 चेंडू शिल्लक राहिले. अजून एक इतिहास या पिरदवडे प्रीमियर लीग मध्ये केला जातोय की काय. आतापर्यंत 26 धावा आतापर्यंत मागणे ठरले होते या क्रीडांगणावरती. पुढे एकदा स्वेर डिलिव्हरी इलेक्ट्रिकच्या बाहेरून जाणार आहे. इथे केली अशी दशा संघाची करतोय की काय दुर्दशा. वाईट +1
नव्हतं इथे, फक्त वाईट बॉल दिला गेला. यावेळी शिक्षक चालक ठरला असेल. यावेळी पुढे एकदा वाईट बॉल. हीच ती वेळ आहे, हेच क्षण आहे स्वतःला सिद्ध करण्याची. ही खरी वेळ आहे, अडतीच वेळ इथे दाखवून दिली जाते. अनिश्चितचा खेळ इथे रंगत चालला असेल, धावसंख्या बढ़त चालली असेल. त्यानंतरच्या चेंडूवरती सिंगल घेण्याचा प्रयत्न इथे सिंगल इथे अर्जित केली जाते आणि हे सिंगल इथे अर्जित असेल. 28 धावसंख्या आतापर्यंत या स्कोरवरती उभारली गेली. आतापर्यंत सर्वाधिक महागडी षटक या पिरदवणी प्रीमियर लीग मागच्या 2 दिवसांपासून हे तिसरे षटक आहे. त्या तिसऱ्या दिवसातील हे महत्त्वाचे षटक इथे महागडे ठरलं. अकुट टप्प्याचा बॉल पाठवून दिला गेला. पॉइंट रिजन मध्ये मेल डिक्लेअर क्षेत्र बदली, 1 धाव. आणि मला जरूर वाटत असेल OND स्पोर्ट्स संघाच्या संघमालक स्मिताताई धुमक मॅडम आमच्या स्टेजवरती आहे. त्यांच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल आलं आहे की पहिल्या षटकामागे एवढ्या धावा इथे आल्या आहेत की संघ थोडासा अडचणीपासून लांबच चालला असेल. पुढे एकदा गोलंदाजी मार्क करून गोलंदाजी इथे सज्ज असेल. राज कशा प्रकारची गोलंदाजी इथे करेल राज. अरंड विकेट. नेक्स्ट बॉल. यापुढे आपल्याला चेंडू पुढे एकदा स्वेर इथे ठरलाय घातक. वाईट प्लस 1. धावसंख्या 32. हे प्रभु, हे हरिराम, कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी, हे क्या हुआ. आतापर्यंत 4 चेंडू फेकले, त्यांनी 32 धावा खर्च केले आहेत. अजून एक नव्हता इतिहास इथे पिरदवणी प्रीमियर लीग मध्ये आपल्याला पाहायला भेटलाय. शेवटचा चेंडू अगदी सहजरित्या इथे फेकला गेला होता. निर्धाव चेंडू होते. षटक संपते पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 32. बघे 32 धावा जे टार्गेट ठेवलं होतं त्याचा पाठलाग करत असताना यश आहे नाबातच, म्हणून इथे यश संपादन करतोय. आणि जयेशची चर्चा करत असताना मला सांगितलं होतं की 40 धावा एक डिपेंडेंट टोटल मी उभारेन, पण पहिल्या 2 षटकांमध्ये त्या 40 धावा उभारल्या जाणार आहेत या स्पर्धेमधल्या. पण एकदा कुटप्प्याचा बॉल थोडासा इथे फसला असेल, बॅट वरती आला ना, बॅट हातामध्ये थोडीशी इथे रोल झाली, त्यामुळे थोडासा इथे फ्लॉम्बल बनला असेल. जिथे जाईन तिथे दहशत निर्माण करणारा, आजकालच्या तरुण पिढीला वेळ लावणारा हा खेळ यावेळी दांडी गुल असेल. जयेश सलग माघारी बनवला, इथे मोठा मासा जाळ्यामध्ये अडकवला. जयेश आदेश लगेच बॅटर इथे दाखल झाले असेल. शांतपणे आता खेळ करावा लागेल. आदेश सध्या दाखल झाले असेल. मोठा मासा जाळ्यामध्ये अडकवला गेला. जयेशला क्रीडांगणाच्या बाहेर पाठवलं. लपुलटा चेंडू आला थेट नाही करता लेट उघडला चौकाराचा महागेट आणि चौकाराचा गेट उघडला, त्याला माहिती आहे. आणि तशीच फलंदाजी करावी लागेल. सैराट पाहून घरातून पळून जाण्याचे स्वप्न पाहण्यापेक्षा स्वराज्याकडे पहा, थोडासा अभिमान वाटेल. आणि अभिमान वाटण्यासारखी कामगिरी इथे देखील केली जाते. षटक संपलं असेल. निर्णायक 2 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. 2 षटकांमध्ये धावसंख्या बनवली गेली 40. म्हणजेच काय, नेक्स्ट मॅच यावी आपण पाहणार आहोत मातृछाया मास्टर वर्सेस सुकाई स्पोर्ट. तर दोन्ही संघांना विनंती करेन पहिल्या षटकाचा खेळ संपल्यानंतर आपणास विनंती करेन पहिल्या इनिंगचा खेळ संपल्यानंतर आमच्या टेक्निकल टीम म्हणजेच काय आपण नाणेफेक घेण्यासाठी यायचं असेल. गोलंदाजी मार करून इथे गोलंदाज दाखल केला जातोय. पहिला चेंडू यावे इनस्विंग, दुसरा आउटस्विंग यावे ठरला असेल. 1 रन इथे मिळत असेल. शुभम सध्या गोलंदाजी मार्कवरती दाखल झाला असेल. भन्नाट वेग आहे गोलंदाजीवरती. पिरदवणे एक्सप्रेस म्हणजेच काय शुभमला सध्या आणलं गेलं. रुद्र स्पोर्ट्स संघाचं शुभम आपण पाहत असेल. नंतरच्या चेंडूवरती अलाउंड कार्पेट खेळण्याचा प्रयत्न इथे जरूर केला गेला होता, पण घडत नाहीये. पंचांना विचारल्याशिवाय कोणताही खेळाडू कानमंत्र देण्यासाठी येणार नाही याची आपण नोंद घ्या. जाऊया पुढे एकदा सामन्याच्या दिशेने. नंतरच्या चेंडूवरती अलाउंड कार्पेट तात पडतोय ते शुभमने जाणलंय. सुरेख टप्प्याची गोलंदाजी, सुरेख चाललाय सध्या खेळ. याव्या कुटप्प्याचा बॉल पाठवून दिला गेला. हेच खबर पडल्याच्या बाहेर. हेस्टा क्लास, हेस्टा धमाका आला. सुपर डुपर हिट चौकार आणि चौकाराच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या
45. पहिल्या षटकामागे मित्र किती धावा होत्या? 32 होत्या आणि दुसऱ्या षटकामागे थोडासा कमी आला 40 धावा. म्हणजेच गोलंदाजाने पहिला जो आपला वीक गोलंदाज तो वापरला गेला आणि शेवटच्या षटकामागे जर त्याच्यावरती ठेवला असता तर अजून दबाव आला असता. पण इथे धावा आता कंप्लीट करावी लागेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती सध्या 45 असेल. अंतिम षटक घेऊन इथे दाखल केला जातोय. गोलंदाजी मार करून राकेश वरती विश्वास दाखवलाय. राकेशचा पहिला चेंडू, पंचांचा नो बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. तोप होता, तोप गोळा होता, गोळा आणि गोळा इथे सोडला असेल. बर्फाचा नव्हता तर हा चेंडूचा गोळा होता. पण गोळा स्वीकारला जात नाही. या चेंडूवरती स्वीकारला जातोय. चेंडू चालला असेल अगदी बॉर्डरलाईनच्या बाहेर पाठवून दिला जातोय. दर्जेदार हेबन करणारा हा फटका होता. नंतरच्या चेंडूवरती पाहायचं असेल लीग सिक्सच्या बाहेरून जाणार होता. टायमिंग जुळत नसेल. मॅटबॉलचा इशारा इथे दिला जातोय. क्लास आहे तुमच्याकडे, अमेझिंग फटके इथे खेळणं गरजेचं असेल. नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा उशिराने खेळणं गरजेचं आहे. बॅट पहिली जाते, चेंडू मात्र नंतर येतोय. समीकरण जमत नसेल, बनवावं लागेल, एलिव्हेशन करावं लागेल चेंडूला. नंतरच्या चेंडूवरती दांडी गोल केली असेल. विकेटचं पत्र इथे घडते. धावसंख्या टीमची टोटल 51. 51. 2 गडी बाद झाले असतील. नेक्स्ट बॅटर कोण येणार याची चर्चा, उद्यान कोणाच्या नावाचं येणार, खेळ दाखवावा लागेल. कारण पहिल्या षटकामागे 32 धावा होत्या. तिथे झालेली मोठी गलती झाली होती आणि गलतीचं मिस्टेक आता असंच म्हणावं लागेल. कारण जपून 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 जा रे, पुढे धोका आहे. आता धोका पत्कराय. लो फुल टच बॉल ही ते कन्वर्ट केला होता. डिक्लेअर क्षेत्रामध्ये जाईल. 1 धाव इथे मिळेल. एका धावेवरती विश्वास ठेवावा लागेल. एकच रन इथे मिळते. धावसंख्या 52. नंतरच्या चेंडूवरती अगदी रडार मध्ये होता, येऊ दिला. फलस्फोटाला चौकार आणि चौकारच्या मदतीने टीमची धावसंख्या अब तक बनाई गई 56 आणि 57 धावांचं लक्ष इथे ठेवलं जाते. चला मातृछाया मास्टर वर्सेस सुकाई स्फोट, दोन्ही संघांचे कर्णधार नाडपे आणि आदरणीय या पिरदवणे गावाच्या उपसरपंच मॅडम स्मिताताई आपणास विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते नाणेफेक केल्या जावा. मॅडमचा संघ सध्या क्रीडांगणावरती खेळतोय. चांगली धावसंख्या उभारली असेल. हेल्स आणि टेल्स काटा की छापा मित्र डिसिजन इथे सांगायचं असेल. मातृछाया मास्टर संघ टच सबस इथे ठरले असतील. चर्चा करायला वेळ नव्हता, नाहीतर त्यांची चांगली मुलाखत घेतली असती. थँक्यू. जाऊया पुढे एकदा सामन्याची दिशेने. गोलंदाजी बाहेर करून सध्याच्या घडीला त्याची चर्चा राहिली आहे. तो जयश इथे दाखल झाला असेल. अप्रतिम होता आणि पंचांकडे अपील कसली केली ती जयेशला माहिती असेल. पंचांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न ती करतोय, पण पंच आमचे चालक आहेत मित्रा. युएन चालक ब्रो. येस, या बॉलवरती बनला इथे चालक. पाठवला दिला जातोय चेंडू सीमा रेषा पार. 4 धावेसाठी पाठवलेला जाणारा चेंडू होता. नंतर त्या चेंडूवरती पाहिला असेल. रागानं नको बघूस रागानं, तुझी दांडी ही उडवली वागानं. जरूर विकेट. डीजे जाऊया पुणे एकदा सामन्याची दिशेने. जय सीझन पायर
हे झालं असेल. नंतरचा बॉल पाहायचा असेल, पायावरचा बॉल होता, बळून दिला जातोय. चेंडू चालला असेल अगदी फाईनल क्षेत्रामध्ये, तिथे मिळतील एक धाबा, एक रन मिळते सध्या. स्कोर वरती धाबा ऍड केला जाणार आहेत. एक एक रन देखील आता खूप महत्वाची ते ठरत चालली असेल. महत्वाचा धाबा तुम्हाला बनवणं गरजेचं असेल. या षटकामध्ये शेवटच्या चेंडूचा खेळ सध्या शिल्लक राहिला असेल. शेवटच्या चेंडूवरती किती धाबा मिळवणार आहेत. नंतरच्या चेंडूवरती पाहायला असेल, चेंडू चालला असेल डिक्लेअर क्षेत्रामध्ये, एका धाब्यासाठी षटक संपते इथे. मातृच्या मास्टर संघाने नाणेफेक जिंकली आणि सिलेक्ट टू द बॉल पास पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय इथे घेतला असेल. आजच्या सामन्यामध्ये जर पहिल्यांदा नाणेफेक जिंकली, तिथे गोलंदाजीचा निर्णय घेतला. आतापर्यंत कशा प्रकारे सामोरे जातील याच्यावरती लक्ष राहील. ध्रुव सध्या गोलंदाजीवरती दाखल केला जातोय. टीमची धावसंख्या स्कोर करवरती सध्या 6 वरती असेल. ध्रुवाचा पहिलाच बॉल अगदी लॉलीपॉप होता. बा काय क्षेत्ररक्षण आहे, अप्रतिम आहे. डोळ्यांची पाळणं पडणारं क्षेत्ररक्षण इथे केलं गेलंय. जय इज ऑन फायर. यावेळी केलेला चेंडू नो बॉलचा इशारा ते दिला जातोय. अतिरिक्त चेंडू इथे फेकला जातोय. अतिरिक्त चेंडूवरती मिळेल तिथे एक धाव. पुढे एकदा गोलंदाजीवरती दाखल झालेला आखूड टप्प्याचा बॉल होता. चेंडू वाईट प्लस एक, टोटल 2 धाबांसाठी इथे मोजला जातोय. 2-2 धाबा देखील आता खूप महत्वाचे इथे ठरत चालले असेल. सध्या गरमीचं वातावरण आहे. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करवरती अनेक वाढली असेल. झपाट्याने पटपट चाललाय चेंडू. एक षटक चुकला, एका धावेसाठी इथे जरूर मुकला असेल. धावसंख्या दुबारी अंकांमध्ये प्रवेश करते. टीमची टोटल धावसंख्या 10 वरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू काय फटका सुरेख होता. एका धावेसाठी असेल. एका धावेने काही इथे फरक पडणार नाहीये समोरच्या संघाला. खरं O&D स्पोर्ट्स संघ 52 धाबा जरूर ज्यांना उभारल्या गेले होते. तब्बल धावांचा पाठलाग करायचा असेल. 57 धावांचा पाठलाग करायचा आहे आणि 57 धावांचा पाठलाग करत असताना यावेळी झेलची संधी होती. जरूर झेल सुटला असेल आणि झेल जरूर सुटला असेल. एका दुसरा झेल सुटला म्हणून काही हरकत नाही. अजून सामने खेळायचे. या बक्षिसावरती आपल्याला ट्रॉफीवरती नाव कोरायचं असेल. नंतरचा चेंडू अगदी रडारमध्ये सापडला होता. रडारमध्ये सापडलेला चेंडू अगदी सहजरित्या पाठवून दिला गेला. दर्जेदार, अगदी कडक, लाजवाब चौकार. 10 चेंडू आणि 42 रनची आवश्यकता असेल. 10 चेंडू मध्ये 42 धाबा बनवल्या गेल्या होत्या एका संघाने. आता तसंच करावं लागेल. ह्या क्षेत्ररक्षकाकडे विचार असेल, त्यांनी केलं तर आपण का नाही करू शकणार याचा प्रश्न स्वतःला विचारा आणि आता सामन्याचा रिझल्ट तुमच्याकडे बदलण्याची क्षमता असेल. गोलंदाजी बार करून गोलंदाज श्रेयस इथे दाखल झालं असेल. श्रेयसचा पहिलाच बॉल लाजबाब इथे शर्यत चाललं असेल. कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. जीवनात फुकट काहीच मिळत नसतं. स्वतःची सावली देखील उन्हामध्ये उभं राहिल्यावरती मिळते. जय श्रेयसचा चांगले कानमंत्र, चांगली कर्णधारपदी चाललेली ही कामगिरी आपण पाहतोय. नंतरचा चेंडू व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. पुढील चेंडूवरती कोणती रणनीती पत्र आखली जाणार आहे, कोणता गेम प्लॅन इथे केला जाणार आहे खर्च. यावेळी आखलेला चेंडू भारतमध्ये क्षेत्ररक्षण तिथे घडत चाललं असेल. निर्धाव चेंडू येतोय. चांगले दिवस येत नसतात, ते तुम्हाला आणावं लागतात. त्याच्यासाठी तुम्हाला कष्ट आणि मेहनत ही जरूर करावी लागते. मेहनतीचं फळ जरूर कुठेतरी चाललं असेल. O&D स्पोर्ट या सामन्यामध्ये जवळपासची पकड बनवली आहे. अजून शेवटचा चेंडू जिथपर्यंत पडणार नाहीये तिथपर्यंत काही सांगू शकत नाहीये. यावेळी टाकलेला चेंडू स्वेर होता. वाईट प्लस एक, टोटल मिळतील इथे 2 धाबा. अतिरिक्त धाबा इथे मिळत आहेत. तुम्ही रन केलात मस्त. समोरच्या संघाला देत आहेत देखील फस्त करायला, कारण एक धावा देखील तिथे कमी केल्या जाणार आहेत. नंतरच्या चेंडूवरती चेंडू डॉट बॉल येतोय. चांगलं गोलंदाजीचं प्रदर्शन इथे पाहायला भेटलं. 3 षटकांचा खेळ समाप्त. 3 षटकांमध्ये धाबा तब्बल बनवल्या गेलेत. एक चेंडू अजूनपर्यंत शिल्लक असेल. एक चेंडू शिल्लक असेल. धावसंख्या 18 वरती सध्या स्कोर करवरती पाहतोय. थोडासा सामना लांबच चालला असेल. रुद्रस्फोट संघाकडून निराशा अजूनपर्यंत आहे. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे. शेवटचा चेंडू जिथपर्यंत पडू शकत नाहीये तिथपर्यंत आपण काही सांगू शकत नाहीये. यावेळी बॉक्स आउट इथे ठेवणार असेल. गॅप शॉट खेळण्याचा जाता हो जाने दे असंच म्हणेल. आता जयेशला देखील माहिती आहे. आता चौकर 5 चेंडूवरती जरी बसले
तरी सामना काही चेस होणार नाहीये. गेलेले दिवस परत येत नाही, येणारे दिवस कसे येतात हे सांगू शकत नाहीये. आणि त्यामुळे जयेशला देखील चांगलंच माहिती आहे या सामन्यामध्ये आपल्याला खेळायचं असेल, आपल्याला टिकायचं असेल तर गोलंदाजाचा कॉन्फिडन्स देणं गरजेचं असेल. पण एकदा गोलंदाजी मार करून लागेल त्यात चेंडू होता हलक्या पद्धतीने चांगलं क्षेत्ररक्षण. हो अँड स्पोर्ट या सामन्यामध्ये पकड बनवत चालले असेल. काही 2 चेंडू आता शिल्लक राहिले असतील. नंतर त्या चेंडूवरती फरफ्लट बॉकलचा चेंडू होता, ब्रह्मास्त्र इथे वापरलं जातंय. शेवटचा चेंडू असेल आणि पहिला सेमीफायनल मध्ये दाखल होणारा संघ हो अँड स्पोर्ट पहिला सेमीफायनल मध्ये दाखल होणारा संघ आपण पाहणार आहोत. जयंतजी नेवरेकर सर आपणास विनंती करेन आपण आमच्यापर्यंत या. जयंतजी नेवरेकर सर पॉट्स साठी पहिला बक्षीस असणार आहे. कोण ठरणार आहे पॉट्स लकी बांधकरी यावेळी पाहायचंय. नशिबाचे दार कोणाचं उघडणार या पहिल्या लकी ड्रॉ मध्ये. भारती सर आपल्यास विनंती असेल आणि राजेंद्रजी मांडवकर सर आपल्याला देखील विनंती असेल आमच्यापर्यंत या. राजेंद्र मांडवकर सर पहिली चिठी असेल जो पॉट दिला जाणार, दुसरी चिठी असेल भिंतीवरील फ्रेम आणि तिसरी चिठी असेल सर्वात महत्वाची राहते ती स्कूल बॅग. ह्याच्यासाठी ही तिसरी चिठी असणार आहे. आणि पहिला लकी विजेता आपण पाहतोय आणि पहिला लकी विजेता असेल आदित्य गावडे. पहिला लकी विजेता असेल आदित्य गावडे. कुपन नंबर आहे 2036. या इथे नशिबान आहे तिथे आदित्य गावडे इथे ठरलं असेल. पहिला लकी बॉय त्याला मिळणार आहे पॉट. दुसरी लकी चिठी असेल भिंतीवरील प्रेम. राजेंद्रजी मांडवकर सर आपणास विनंती करेल ही चिठी आपण उचलायची असेल. आणि दुसरा लकी विजेता कोण असेल. कुपन नंबर आहे 2595 आणि बक्षीस जात आहे बौद्धवाडी फिरदवण्यामध्ये. लकी बॉय असेल प्रीतम जाधव. मला वाटतं इथे उपस्थित असेल का प्रीतम जाधव, आपण इथे आहात का. येस लकी विजेते सर्व इथेच आहेत. प्रीतम जाधव सर आपण विनंती करेल आपण क्रीडागृहाची तिसरी या. आणि तिसरं जी सर्वात महत्वाची राहते ती स्कूल बॅग, ती कोणत्या नावावरती जाणार असेल. संतोषजी भारती सर पाहायचं असेल. आणि 3 चिठ्ठ्या वेगवेगळ्या. पहिली चिठी पिवळी उचलली गेली, दुसरी चिठी पांढरी आणि आता गुलाबी चिठी. आणि गुलाबी चिठी इथे उचलल्यानंतर हे बक्षीस थोडंसं लांब चाललं असेल. खरला आंबे शेतमध्ये हे बक्षीस जाते
युक्ता योगेश भातडे कर्ला आंबेशेतमध्ये बक्षीस असेल आणि कुपन नंबर असेल 1906. येस इथे आहेत तिन्ही लकी विजेता इथे उपस्थित असतील, त्यांना बक्षीस दिलं जाईल. पहिलं बक्षीस पण पाहणार आहोत ते पॉट असेल. त्या पॉटचे मानकरी यावी आपले पाहते आमच्यापर्यंत जोडले गेलेत. आदित्य गावडे यांना हा पॉट दिला जातोय. तिघांना देखील एकदम बक्षीस दिलं जाईल. तिघांना देखील विनंती करेल पहिला तिथे राहील, 2 नंबर इथे आणि 3 नंबरचं इथे येईल. 2 नंबर सर बदिया, 3 नंबर या साईडला येऊ द्या. लकी विजेता आपण पाहतोय आणि या लकी विजेत्यांना इथे बक्षीस पुरस्कृत केले जाते. 3 लकी विजेता अशा टोटल 20 इथे लकी ड्रॉच्या पावते असतील. त्यातील हे 3 पहिले नशीबवान विजेते आपण पाहतोय. तिघांना देखील शुभेच्छा देऊया. जाऊया त्वरितच चला वेलकम. पुढे एकदा सर्वांचं सरचे स्वागत असेल. जे प्रेक्षक आता आमच्याबरोबर जोडले गेले त्या सर्वांचं सरचे स्वागत. पहिलं सेमीफायनल मध्ये दाखल होणारा संघ O&D स्पोर्ट. आता दुसरा पाहायचं असेल कोणता ठरेल. पहिलाच बॉल इरादा होता पक्का, दिला गेला 4 धावांचा दे धक्का. पहिला चेंडू पाठवून दिला गेला. वेलकम मित्रा, सरचं स्वागत आहे तुझ्या गोलंदाजीवरती. असंच म्हणणारा चौकार अगदी ह्या गावाचा चॉकलेट बॉय नयनच्या बॅट मधून अजून एक आलाय दमदार. PPL चा हा महामोठा चौकार होता आणि नयनकडे क्षमता असेल. प्रवीणजी धुमाक सर यांचा संघ यावेळी आपण पाहतोय पहिल्यांदा फलंदाजी करतोय. त्याच्याबद्दल चेहऱ्यावरती असणारे गोड स्माईल. नयन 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 यन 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 आणलं इथे 4 धाव्यांचं. यम जशा प्रकारे कामगिरी करतोय ना तशीच आता नयन इथे कामगिरी करतोय. सलगच्या मागच्या 3 चेंडूवरती एकापेक्षा एक हटके आणि पडले तिथे गोलंदाजाला महाभटके. 4थ्या चेंडूवरती वाकड्या तिकडे 12वीचा हिरवा हिरवा पाला. दूर दूर मारेगा बाई जुके गणिसाला असंच म्हणतोय. सलगच्या 4 चेंडूवरती 4 चौकार. 5व्या चेंडूवरती पाहायचं असेल. 5व्या चेंडूवरती देखील थोडासा चेंडू इथे चालला असेल. डिक्लेअर क्षेत्रामध्ये 1 रन मिळते. निर्णायक पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त होईल. पहिल्या षटकामागे तब्बल धावा बनवल्या गेल्यात 17. गोलंदाजी बाहेर करून बाहुबली विनीत इथे दाखल झाले असेल. विनीतकडे क्षमता असेल. टिचकी रोल रोल केला होती. टिचकी बॉलची जादू आहे. मॅजिक बॉल इथे पाहायला भेटणार आहेत. पहिल्या मागे 17 धाबा आले असतील. त्यानंतरच्या षटकामागे किती धाबा येतील. पुढे एकदा केलेली फिंगर रोल इथे गेला गेला चेंडूला गोल गोल गोल. चेंडू गेला असेल सीमा बॉलच्या बाहेर. एक्स्ट्रा कव्हर मध्ये एक्स्ट्रा क्लास आहे. एक्स्ट्रा धमाका मिळाला. चेंडूवरती 4 धाबा मिळत आहेत. नंतर त्या चेंडूवरती येस इथे दांडी गुल असेल. विकेटचं पतन इथे घडलं असेल.
लास्ट दिशेने या चेंडूवरती देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. देवतारी त्याला कोण मारी असं म्हणणारा हा फलंदाज सध्या दाखल झाला असेल. देवतारी त्याला कोण मारी. या टाकलेला चेंडू अगदी सरळ बॅटने खेळ होता. षटक संपुष्टात येईल. दुसऱ्या षटकाचा खेळ संपला. धाव संख्या 21 एक गडी बाद 21. नयन सध्या नाराज असेल. यानंतर होणारा सामना आर्यन स्फोट वर्सेस अवनी स्फोट. दोन्ही संघांना विनंती करेन की पहिल्या इनिंगचा खेळ संपल्यानंतर आमच्या समालोचन कक्षामध्ये या. नेन थोडासा नाराज असेल. पहिल्या षटकामध्ये धावा बनवल्या होत्या. पहिला चेंडू परफेक्ट ब्लॉक ही ते ब्रह्मास्त्र आखलं गेलं. नो चान्स एनी प्लेयर म्हणजेच का बॅटमॅनला चान्सच नव्हता. तो टार्गेट करणारी गोलंदाजी यावेळी आपण पाहिली असेल. अकुटाप्याचा बॉल यावेळी रेडार मध्ये सापडला होता. चेंडू पाठवून दिला गेलाय. बायको गेली माहेरी काम खरी पितांबरी आणि पितांबरी सारखी आता फलंदाजी करतोय. पुढे एकदा सुरेख फटका होता. लाजवाब क्षेत्ररक्षण तिथे घडलंय आणि एक चेंडू अडवण्यासाठी तब्बल 4 क्षेत्ररक्षक इथे पुढे एकदा वापरले जात आहेत. तशीच कामगिरी करावी लागेल. कुटप्प्याचा बॉल आधी अगदी रडार मध्ये होता. अगदी सरळ रंगपटलांच्या बाहेर भगव वादळ आला चौकार आणि वादळासारखी आता कामगिरी करतोय. शेवटच्या चेंडूवरती एक धाव घेण्याचा इथे प्रयत्न असेल आणि रनआउट होणार आहे. येस क्रिकेटवरील आत्महत्या सुसाईड इथे झालं. स्वतःहून दिलेली संघासाठी विकेट यावेळी आपण पाहतोय. टीमची नयनचा जर विचार करायला गेला तर उद्याच्या रजनीमध्ये पार पडणारी कोथवडे प्रीमियर लीगचा आयकॉन खेळाडू आहे. आयकॉन म्हणजे काय. जसा खेळ ठेवतो बहारदार तो आयकॉन. पहिल्या चेंडूवरती पाठवून दिला जातोय. चेंडू गॉन केलाय 4 धावांसाठी. 1 2 का 4 इथे दर मिळणार आहेत आणि या 4 धावा आता नयन कुठेतरी वसूल करत चाललं असेल. नयनकडे क्षमता आहे. यावेळी थोडासा रूम दिला गेला होता. रूमचं भाडं जरूर वसूल केलं. तब्बल 5 रन वसूल केले जात आहे. 5 रन मिळत आहेत. नयन बाहेर आणि रनकडे माहिती असेल. नयनकडे बीच वचलेला असेल. एक आग उगणारी फलंदाजी 1 मॅन आर्मी. यावेळी टाकलेला चेंडू स्वेअर डिलिव्हरी बॅट बॉलचा इशारा. अंतिम षटक सध्या अंतिम पंचक सध्या मार्गस्थ असेल. या अंतिम पंचकामागे जास्त धाबा बनवण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे. थोडस चेंडू चाललं असेल. मेहनतीचं फळ इथे मिळणार कोणत्या संघाच्या बाजूने मेहनती कष्ट इथे प्रामाणिक असतील तो ठरदार इथे वर्चस्व या चेंडूवरती पाठवून दिले जाते. चेंडू चालला असेल अगदी मिळावं लागेल. चेंडू सीमा बदलण्याच्या बाहेर 4 धावांसाठी. अकुटप्प्याचा बॉल शॉर्टअप डेट सजवायचा होता. एक रन घेण्याचा इथे असेल इरादा पक्का. येस आहे. क्रिकेटवरील ही ते पाहायला भेटली चोरी. एका धाब्याची इथे केली जाते. रनिंग द बीट मध्ये घेतलेली एक धाब इथे कंप्लीट केली जाते. षटक संपतोय. एक चेंडू आहे मित्रांनो अजूनपर्यंत शिल्लक. एक चेंडू अजून मित्रांनो शिल्लक असेल. एक विकेट. त्यानंतर यावेळी पाहायचं असेल पुन्हा एकदा क्रिकेटवरील मॅच सलग दुसरे चेंडूवरती दुसरी विकेट. धाव संख्या टीमची 2.
दोन्ही संघांचे खरेदी आमच्यापर्यंत पोहोचले गेलेत. पहिल्यांदा नाणेफेक केली जाणार आहे आर्यन स्फोट वर्सेस अवनी स्फोट. दोन्ही संघांची खरेदी तर आमच्यापर्यंत पोहोचली गेलीत. अतिथी मान्यवर जे आपल्याला उपस्थित लाभले त्या अतिथी मान्यवरांच्या हस्ते नाणेफेक केली जाणार आहे. टॉसचा बॉस इथे कोण ठरणार आहे? विठ्ठलजी पालिये सर आपणास विनंती असेल आपण नाणेफेक करायची असेल पाहायचं असेल टॉसचा बॉस इथे कोण ठरणार आहे? अवनी स्फोट आणि आर्यन स्फोट ह्या दोन संघांमध्ये नाणेफेक केली जाते. कोणता संघ इथे ठरणार आहे पाहायचे. छापा सखवलाय आणि अवनी स्फोट संघाने नाणेफेक जिंकली असेल. अवनी स्फोट संघ आपण नाणेफेक जिंकले. पहिल्यांदा डिसिजन काय असेल? हॅलो, हां आम्ही आता बॉलिंग स्वीकारणार आहोत. पहिल्यांदाच गोलंदाजी का? आमची बॉलिंग साईड जरा चांगली आहे बॅटिंग साईडपेक्षा, त्यामुळे आम्ही समोरच्या टीमला कमी रन देऊन बॉलिंग करून रोखण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी किती धावांच्या आतमध्ये रोखला आणि काय स्ट्रॅटर्जी असेल आणि कोणती रणनीती तुम्ही आखून आलात सध्या? 30च्या आत आम्ही त्यांना रोखायचा प्रयत्न करणार आहोत. 30-7 ओके. आणि कोणत्या गोलंदाजावरती आणि कोणत्या खेळाडूंवरती तुझा जास्त विश्वास असेल? कोणत्या खेळून? आमचे सगळेच प्लेयर चांगले आहेत. येस, म्हणजे सर्व खेळाडूंवरती विश्वास ठेवला असेल. धन्यवाद. पुढील वाटचासाठी मित्र तुला शुभेच्छा असेल. आर्यन फूट संघ आपण जर नाणेफेक जिंकलं असतं तर आपला पहिला डिसिजन काय असता? बॉलिंग. येस, पहिल्यांदा गोलंदाजीत तुम्ही का घेताय? रनचेस करण्याचा प्रयत्न तुम्ही काय करताय? खेळपट्टीचा विचार करायला गेलात तर तसं कसं बॉलर माझ्याकडे चांगले असल्यामुळे तसे बॉलिंगचा निर्णय घेणार होतो. आता पहिल्यांदा तुम्हाला फलंदाजी करायला लागते तर तुमची स्ट्रॅटेजी आणि रणनीती काय असेल? किती धाबांपर्यंत तुम्ही मजल मारा? समोरचा संघ तुम्हाला 30 धाब्यांच्या आत रोखण्याचा प्रयत्न आहे, तुम्ही किती धाबा माराल? 45 पुढे धावा मारण्याचा 40 ते 45 धाबांचा मारण्याचा प्रयत्न कराल तर दोन्ही संघांसाठी शुभेच्छा देऊया. दोन्ही संघांना देखील शुभेच्छा असेल. त्यानंतर लकी चिटी इथे उचलली जाणार आणि लकी चिटी असणार आहे इस्त्री आणि पाणी बॉटलसाठी ही असेल. पहिल्यांदा इस्त्री असेल. पालिये सर आपण विनंती करेल की आपले शुभ असेल. लकी विजेता कोण ठरणार आहे अजून एक पाहायचं असेल. जो लकी विजेता उद्या कैकरी शर्टला इस्त्री करून जाणार आहे कोण ठरतो इथे लकी विजेता पाहायचं असेल. आणि लकी विजेता नाचणे परिसराला बिलॉंग करणार असेल. कुपन नंबर असेल 1393. पुन्हा एकदा आकड्यांचा खेळ थोडंसं अल्टीबल्टी मध्ये पाहायला भेटतोय. आणि नाचणी परिसराला बिलॉंग करणारे देवेंद्रजी कदम सर यांच्या देवेंद्र जयप्रकाश कदम नाचणी परिसराला बिलॉंग करणारे हे इस्त्री जाते. कोणाच्या कुपन मध्ये असेल जर सर आपण इथे उपस्थित असाल तर आपण या. मला वाटतं अनिलजी लोगडे सर आपल्या ही पावती पुस्तक मधली पावती असेल सर आपण इथे उपस्थित आहात तर या. त्यानंतर समीरजी कदम सर आपण देखील विनंती करेल. अजून एक लकी विजेता नशिबाची बाग ज्याला मिळणार आहे पाणी बॉटल. आता सध्या उन्हाळ्याची चाहूल आहे, पाणी बॉटल खूप महत्वाची राहिली असेल. आणि पुन्हा एकदा कुपन नंबर असेल 1394. नाचणे परिसराला बिलॉंग करणारे पुन्हा एकदा देवेंद्र जयप्रकाश कदम. दोन्ही बक्षिसांचे मानकरी एकच होते तिथे. नशीब चांगलेच अनुभव आलेत. कोणत्या ग्रामदेवतेला आराधना करून आले होते. नशिबाची भाग जरूर उघडली असेल. सगळ्यांना शुभेच्छा देऊया. नाणेफेक जिंकले असेल तिथे डिसिजन खूप महत्वाचं ठरलंय. बॉलिंग करण्याचा डिसिजन घेतलाय पण या पाहायला भेटणार आहे. दोन्ही सगळ्यांना पुढे एकदा शुभेच्छा देऊया. अतिथी मान्यवर आपण विनंती असेल आपण पुढे एकदा व्यासपीठावरती स्थानापन्न नोंद केली आमच्या व्यासपीठाची शोभा वाढवायची असेल तर तुम्ही जाऊया कॉम्बॅक्टच्या दिशेने. चला 46 धावांचा पाठलाग करायचा असेल
सामना कसा आहे तर याला गाड आणि तिला गाड मध्ये चाललेला सध्या सामना आहे. घेतलाय पंगा, खेळावं लागेल विजयाचा महादंगा. गोलंदाजी बाहेर करून उद्याच्या दिवसामधला आयकॉन इथे दाखल झालाय. गोलंदाजी बाहेर करून गोलंदाज नयनचा पहिला चेंडू यावेळी आपण पाहायचं असेल. पहिला चेंडू लेखिकच्या थोडासा बाहेर जाणार होता. पंच राजी तोडतकर सर यांचा वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त चेंडूने केली जाणारी गोलंदाजीला सुरुवात पाहायला भेटली आहे. नंतर त्या चेंडूवरती अगदी खटक्यावर बोट मारावं, जाग्यावर पलटी मारणारा चेंडू होता. डिक्लेअर एका धाब्यासाठी इथे घेतला जातोय. श्लोकजी कदम सर यांचा संघ आपण पाहतोय सध्या फलंदाजी करतोय. यावेळी लेक्टर करण्याचा प्रयत्न होता, फिंगर रोल करायची होती. नौका चेंडू हव्या पद्धतीने चेंडू थोडासा कट होणार नाहीये, त्यामुळे प्रयत्न करावे लागतील. प्रयत्नार्थी परमेश्वर. नंतर त्या चेंडू इनस्विंग करण्याचा प्रयत्न होता. एक इनस्विंग तर दुसरा आउट स्विंग, पण तिथे दिशा भरकटतोय. करतोय की काय संघाची इथे दुर्दशा पाहायची असेल. नंतर पुढे एकदा लेग टर्न, एकदा ऑफ साईडला तर एकदा लेग साईडला. ही चाललेली व्हाईट बॉलची पद्धती आहे. रोखावं लागेल, रोखणे यावे गरजेचं असेल. स्वतःवरती कंट्रोल हा खूप महत्वाचा असतो. मला कोणीतरी विचारलं राग म्हणजे काय? दुसऱ्याची चूक असताना स्वतःला चिडचिडी करून घेणं म्हणजे राग आहे. एक्स्ट्राच्या चुकलाय मित्रांनो. विकेट असती, मोठा मासा जाळ्यामध्ये अडकला असता, पण नाही. एक्स्ट्राच्या थोडंसं तिथे प्लंबल बनला. लेग साइड 3 ऑफ साइड 2 क्षेत्ररक्षण दिलंय त्यांच्या विरोधात. मिळाला होता मोका, मिळाला मोका, या चौका दिला असेल या चेंडूवरती. टीमची टोटल धावसंख्या स्कोर वरती सध्या पण 9 वरती पाहतोय. पुढे मीडियम पेसर यावे केलेला फटका लाजबाब आहे. सुरेख सुरेख मिसाल ही त्या ठरला घातक. चेंडू पुढे एकदा पाठव दिला जातो. दुबई एंकर मध्ये प्रवेश आहे. या षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ सध्या मार्गस्थ राहिला असेल. गोलंदाजी मार करून नेक्स्ट बॉल यावे पाहायचंय. यावेळी टाकलेला चेंडू पंचांचा नो बॉलचा सिग्नल प्लस 1D म्हणजेच काय एकावरती एक फ्री. उद्याच्या रजनीमधला आयकॉन खेळाडू सध्या थोडासा इथे महाग ठरत झाला असेल. नयन यावेळी आपल्याला चेंडू आडव्या बॅटने खेळलाय. होलाय चेंडू पाठवून दिला जातोय. पुढे एकदा स्कोर बरल्याच्या बाहेर 4 धाब्यांसाठी पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या सुरुवात झाली असेल. 15 चेंडू आणि 27 रनची आवश्यकता. पहिल्यांदा बेरीज केली गेली म्हणजे जास्त धाबा वाढवल्या गेल्या. आता वजाबाकी केली जाणार. धाबा आता कमी करण्याचा प्रयत्न इथे केला जाणार असेल. सध्या फलंदाजी एंड वरती सर्वाधिक बाहुबली सर्वाधिक लौकिक असणारा खेळाडू देखील झाला असेल. पहिला चेंडू लॉलीपॉप स्वीकारलाय. चेंडू पाठवून दिला जातोय. सीमा वडलाच्या बाहेर जायच्या वरून गेला चेंडू आणि प्रेक्षकांमध्ये देखील उत्साह पाहायला भेटलाय. झाली गडबड, केल्या घोटाळा. नंतरच्या चेंडूवरती बॅटमॅन इज ऑन फायर. यही तो कमाल आहे, यही मेरी धमाल आहे. श्लोकजी कदम सर तुमच्या चेहऱ्यावरचं स्माइल खूप गोड असणार आहे. अजून एक टाकलेला चेंडू पुढे एकदा सलग 3 चेंडूवरती 3 चौकार. शांतता, भन्नाट शांतता. शांततेचं कारण चाललेली फलंदाजी. 4था चेंडूवरती प्रहार केला गेला होता. क्षेत्ररक्षक किती दाखल असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कर बेटी 31. अकुटप्प्याचा बॉल पुढे एकदा पाठवून दिला जातोय. हाय बॉलवरती 4 धावांची हा चेंडू 11. संपल्यानंतर कोणताही खेळाडू आत येणार नाही याची आपण नोंद घ्या. अन्यथा ऐनवेळी आपण चूक केल्यार याची नोंद घ्या. पहिला चेंडूचा बत्ता करता गोल गोल गोल. चेंडू इथे पाठवून दिला जातोय. गोल केलाय.
गोलंदाजीवरती पुढे एकदा दाखल झालेला इन्स्विंग चेंडू पुढे एकदा 4 धाबा 4 धाबा इथे बचूल केल्या जात आहेत. अप्रतिम खेळ इथे ठरला असेल. सामना जिंकण्यासाठी अजूनही 3 रनची आवश्यकता असेल. 3 वरती या चेंडूवरती मारल्या विजयाची पेन. मातृछाया मास्टर संघ जिंकला. घ्या लगेच सामन्याला आपण सुरुवात करणार असेल. अवनीश फूट विनंती असेल. पुढे एकदा जाऊया लकी ड्रॉसाठी अजून एक कुपन इथे काढलं जाणार आहे. कोण ठरणार असेल लकी विजेता जो आपलं नशीब पुढे एकदा अनुभवणार असेल आणि बक्षीस असेल लकी ड्रॉचं आपण पाहणार आहोत. इटलीचं भांड आणि टॉर्च जी महत्वाची राहणारी बॅटरी म्हणजेच टॉर्च जी रात्री खूप उपयोगाची येते ती टॉर्च कोणासाठी जाणार असेल. आमचे 2 अतिथी बांधव आमच्यापर्यंत जोडले गेलेत. सडेगावचे गावकर आदरणीय सन्माननीय श्री आणि जे कुर्टे सर. त्याचप्रमाणे अजून पाहतो आपण सडेगावचे प्रमुख आदरणीय जी संतोषजी धुमक सर हे देखील आमच्याबरोबर उपस्थित झाले. सर आपण असं विनंती करेन लकी चिठी म्हणजेच लकी ड्रॉची चिठी त्या अनुभवायची असेल. टोटल 20 बक्षीस असतील. यावेळी पाहायचं असेल लकी बॉयचं लकी विजेता कोण ठरणार आहे. आणि लकी नंबर असेल 1007 आणि नाव आहे ऑन अँड ओनली बालाजीच नाव लिहिलंय मित्रांनो. बालाजी आपणास मिळाले आहे इडलीचं भांड. याच्यामध्ये उडल्या नाश्त्याला इडली असणार. याच्यामध्ये काही क्षमता नाहीये. उद्या इडली खायला गावणार. कोणाला पाहिजे असेल तर सरांकडे जा. बालाजी सर यांना मिळालेली ही इडली आपण पाहतोय. आणि दुसरा लकी बॉय अजून पाहायचं असेल सरांचं नाव येईल का परत कारण बघितलं झालं होतं तसं. लकी नंबर असेल हा 3 अंकी नंबर असेल 866 आणि बक्षीस सध्या चाललं असेल शिरगाव गावामध्ये हे बक्षीस चाललं असेल. श्रद्धा अरुण चव्हाण कोणाच्या लकी ड्रॉ मधलं असेल. कोणाची लकी पावती आहे. कुणी आहे का इथे. कुणी आहे का. श्रद्धा अरुण चव्हाण लकी नंबर असेल 866 866. कोण नाहीये. चालेल त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आमच्यापर्यंत आहे. आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट जरूर करू. आम्ही सांगू त्यांचा लकी ड्रॉ मध्ये आपल्याला बक्षीस मिळालं असेल. तिथपर्यंत इटलीचं भांड जे बालाजी सरांना मिळालं होतं त्यांना इथे पुरस्कृत केलं जाणार आहे. इटलीचं भांड जर कोणाला उद्या नाश्ता जर करायचं असेल तर बालाजी सरांकडे जा. जर तुम्हाला इडल्या खायला घेणार असेल पण क्षेत्ररक्षण करणारा संघ सध्या कडंगडीच्या दिशेने या. क्षेत्ररक्षण करणारा संघ अवनी स्पोर्ट्स सध्या कडंगडीच्या दिशेने या. अवनी स्पोर्ट्स संघाचे स्वतः कर्णधार आणि स्वतः असलेले संघ मालक अभिषेकजी निंबरे सर यांच्यावरती खूप दारमदार राहिली असेल. क्षेत्ररक्षण टीम मीटिंग घेतली जाईल. ग्रामदेवतेला आराधना केली जाईल. पण मायक्रोफोन पाहायचं असेल.
मानस मानस निवरेकर. एक मिनिट. तर लेट्स प्ले जाऊया सामन्याच्या दिशेने. तिसरा क्वार्टर फायनलचा सध्या सामना क्रीडांगणावरती इथे रंगत चालला असेल. पहिला चेंडू आणि प्रेक्षकांमध्ये दाद मिळाली असेल. नंतरच्या चेंडूवरती प्रेक्षकांकडून मिळालेली दाद नो बॉलचा इशारा इथे पंचांकडून दिला जातोय. कसं माहिती आहे का, सध्याच्या घडीला चर्चेत असणारा खेळाडू जर कोण असेल ना तो अभिषेक असेल. तो सध्या गोलंदाजीवरती आपण पाहतोय. सध्याच्या घडीला या खेळाडूची चर्चा सातत्यपूर्ण राहत आली असेल. पण सायकिंगवरती असणारा देखील फलंदाज हा देखील खूप महत्वाचा असेल. राहुल सध्या आपण पाहतोय सुनीलजी जाधव सर यांचा संघ आणि या टाकलेला बॉल टप्प्याचा होता. षटक जरूर सजवला जातोय. चेंडू गेला अगदी सीमा बॉलच्या बाहेर 4 धावांसाठी. या 4च्या धावा आता खूप महत्वाची ठरत चालली असतील. महत्वाच्या षडी चाललेली महत्वाची लढत आहे. नंतरचा चेंडू पुढे एकदा लो फुलटस होता स्वीकारला जातोय. चेंडू पाठवून दिला गेला पुन्हा एकदा बॉटलांच्या बाहेर 4 धावांसाठी. हीच माझी खासियत राहिली आहे. चौकाराची बोलीभाषा फक्त मला बोलायची आहे. शाळेमध्ये चौकाराचा खेळ मी खेळलो होतो. तो चौकाराचा खेळ सध्या क्रीडांगणावरती देखील चालला असेल. नंतरच्या चेंडूवरती अगदी हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. सिंगलवरती विश्वास दाखवायचे असेल. नशिबात नसतं, सगळं काही तुमच्या कष्टावरती अवलंबून असतं. कष्ट आणि मेहनत ही पूर्णपणे आक्रमदारी असते. या चेंडूवरती कष्ट आणि मेहनत जरूर घेतली गेली. चेंडू पुन्हा एकदा एस बॉडी लाईनच्या बाहेर हा 4 धावांसाठी पाठवले असेल. या 4च्या मध्ये धाव फलक पोहोचले असेल. 13वरती पहिल्या षटकाचा खेळ संपला आणि चर्चा केली होती जवळपास 30 धावांच्या आत रोखण्याचा प्रयत्न करायचा होता. गोलंदाजांवरती विश्वास दाखवायचा होता. तो सार्थक करावा लागेल आणि तो सार्थक करण्यासाठी इथे पाहायचं असेल. अमोल सध्या दाखल झाला असेल. अमोलचा पहिलाच बॉल कुठेपणे खेळण्याचा प्रयत्न होता. कठीण सुरुवात म्हणजेच अपयश नव्हे तर प्रगतीचं पहिलं पाऊल देखील असू शकतं. अपयश आलं होतं पहिल्या चेंडूवरती. दुसऱ्या चेंडूवरती मिळालंय ते यश. पुढे एकदा सामन्याच्या दिशेने लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न पुढे एकदा पाठवून दिला जातोय. चेंडू चालला असेल 4 धावांसाठी. 4 धावांचा खेळ इथे केला जातोय आणि हीच महत्वाची राहिले. 4 धावा देखील तुमच्यासाठी महत्वाचे असेल. माणूस नेहमी 3 नियम पाळले पाहिजेत. शांतता, संयम, नंतर कार्यक्रम. पहिल्या चेंडूवरती शांतता, दुसऱ्या तिसऱ्या चेंडूवरती कार्यक्रम आणि पुढे एकदा 4थ्या चेंडूवरती संयम इथे बाळगला जातोय. निर्धाव चेंडू इथे आला असता आणि आला इथून निर्धाव चेंडू. पुढे एकदा टाकलेला चेंडू भिरकावून दिला जातोय. बॉलच्या बाहेर पाठवलेला चेंडू तिथे 4 धावा मिळतील. 4च्या मध्ये धाव फलक पोहोचलं असेल. 25. धावसंख्या 25 आणि गोलंदाजी मार करून या टेनिस क्रिकेट मध्ये उभा होता थारा रायझिंग स्टार ऑफ पिरदवळे यांची ओळख राहिली असेल. तो गोलंदाज इथे दाखल झालाय. आयुषचा पहिलाच बॉल हलक्या पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न केला. शून्यातून विश्वास निर्माण करण्यात जीव मजा येणार त्या आयताच्या पाठीवरती रेगोडा मांडण्यापेक्षा खूप महत्वाची आहे. या बेटा चेंडू होता पंचांचा नो बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. नो बॉल दिल्यानंतर कुठेतरी किमया मोजावी लागते की काय. चेंडू लो फुलटॉस पाठवून दिला गेला मिड विकेट बॉलच्या बाहेर. 4 धावांसाठी शांतता, भन्नाट शांतता आहे. अवनी स्पोर्ट्स संघाचे कर्णधार यांच्यावरती भन्नाट शांतता. नंतर चेंडू विमान घोषित केला जातोय. पंचाचा सिग्नल इट इज अ बॉल आणि प्लस 4 धावा इथे मिळत असतील. या 4 धावा मिळाल्यानंतर कुठेतरी तब्बल या चेंडूवरती 5 धावा मिळत आहेत आणि 5 धावा मिळाल्यानंतर वारंवारता केली जाणारी थोडीशी इथे गडबड झाली असेल. काय चुकतंय याच्यावरती तुम्हाला लक्ष देणं गरजेचं असेल. चुका तर अनेक जणांकडून होत असतात. नंतर त्या चेंडू या बी जादूगार होती
पडला, थोडस बाहेर आला. लोवर गतीचा चेंडू, गतीमध्ये चेंज केलं इथे, चेंज ऑफ पेस ठरली इथे. नंतर त्या चेंडू स्ट्रक वाईट ब्लॅसिक. टोटल 2 धाबा इथे मिळत आहेत. या 2च्या बरोबर धावसंख्या 37. 37 ही धावसंख्या इथे चालली असेल स्कोर कार्ड वरती. सध्या आपण पाहतो 37 सभा. नंतर त्या चेंडू पुढे एकदा नो बॉल +1 आणि गोलंदाज कुठेतरी थोडस इथे आता मात्र आलाय. त्याला माहिती आहे माणूस कितीही बुद्धीनुसार शक्तीनुसार मैदानामधला खेळ जरी करत असला तरी मानलेल्या नियमाच्या सिद्धांतानुसार मैदानामधला डाव स्वीकारलाय. पुढे एकदा चेंडू चालला असेल 4 धाब्यांसाठी. धावसंख्या 43. गोलंदाजाच्या चेहऱ्यावरचं स्माइल पळालंय, कुठे गेलंय काय माहित नाही. टेन्शन मेन्शन करावं लागेल. हा चेंडूला केलं मेन्शन फलंदाजाने. 4 धाब्यांसाठी षटक 3रं संपलंय आणि 3 षटकांचा खेळ इथे समाप्त होत असताना धावफलक 47-47. आणि ज्याप्रमाणे बोलले होते आर्यन फूड संघाचे कर्णधार माझ्यावर चर्चा करत असताना बोलले होते की मी जवळपास 40 ते 50 धाबा मारण्याचा प्रयत्न करीन आणि त्या प्रयत्नांवरती आता जरूर प्रयत्न केला जातोय. यानंतर होणारा सामना सम्राट 007 वर्सेस नंदिनी स्पोर्ट. यावेळी काय घडलंय, यावेळी दांडी गुल केली असणार आहे मॅजिक बॉल आणि मॅजिक बॉल वरती मिळालेली विकेट लेगस्टिक इथे उद्ध्वस्त केली गेली. इन्स्टिंग होणारा चेंडू होता जो बत्ता करतो गोल तो ठरला. इथे पॉवरफुल चेंडू होता. सुपर डिलिव्हरी इथे ऑन केली गेली आणि त्यानंतर नवीन बॅटर सध्या खेळाकडे दिशेने यावी आपण पाहतोय अजय. अजय धुमक दाखल झाला असेल. धुमक आहे नावात धुमक आहे. पहिल्या चेंडूवरती दाखवून दिलाय, चेंडू पाठवून दिला जातोय पुढे एकदा. खबरला इथे टार्गेट केलं जात आहे. ऊर्ध्व विकेटने इथे गोलंदाजी करायचे. सरळ बॅटने केला इथे वार. छोटा तीर वार करेल गंभीर आणि गंभीर इथे वार केले जात आहेत. थोडस उशिराने अगदी 3 डाऊनच्या रूपामध्ये मैदानामध्ये दाखल झालाय ते दाखवून दिला जातोय. नंतरचा चेंडू या इलेक्ट्रिकच्या बाहेर जाणार होता. व्हाईट प्लस एक टोटल 2 धाबा. डिक्लेअर 1 धाव इथे मिळेल आणि 1च्या मध्ये धाव फलक सध्या स्कोर वरती 58 धाबा. 1 गडी बाद. शेवटच्या चेंडूवरती मोठा धाव घेण्याचा प्रयत्न तिथे धावचीत होईल. 58 धावा बनवल्या गेल्यात आणि 59 धावांचं लक्ष. सम्राट 007 आणि नंदिनी स्पोर्ट्स संघ. चला दोन्ही संघांचे कर्णधार सध्या खेळाकडे दाखल व्हा. रवीजी मांडवकर सर यांच्या शुभ कॉल सेटला सम्राट 007 तर दुसऱ्या सेटला नंदिनी स्पोर्ट. या 2 संघांमध्ये 4था क्वार्टर फायनलचा सामना सध्या पार पडणार असेल. इथे टॉस केले जाते. खेळून मागणार येवी पाहायचं असेल नंदिनी स्पोर्ट त्यांच्या विरुद्ध सम्राट 007. छापा असा कॉल आहे आणि छापा असा कॉल पडलाय. नाणेफेक जिंकली आहे नंदिनी स्पोर्ट संघाने. नाणेफेक जिंकली. पहिल्यांदा डिसिजन काय असेल? गोलंदाज. पहिल्यांदा गोलंदाजी का? आतापर्यंत मागच्या 2 सामन्यांचा रिझल्ट जर बघितला असेल तर पहिल्यांदा गोलंदाजी का? कारण की आमच्यात गोलंदाज तर आहेच व्यवस्थित. जास्तीत जास्त आपला स्कोर किती कमी होईल त्या दृष्टीने आम्ही गोलंदाजी करणार. तरी काय स्ट्रॅटेजी असेल आणि कोणत्या खेळाडूला तुम्ही समोरच्या संघातील कोणत्या खेळाडूला टार्गेट कराल? कोणत्या खेळाडूवरची जास्त लक्ष राहील तुमचं? आमचा एकच टार्गेट तुषार खवळे. ओके थँक्यू. तुमचा डिसिजन पहिल्यांदा गोलंदाजी असेल त्यानंतर तुषारवरती आपण पाहतोय. सम्राट 007 संघात तुषार
तुषार काय रणनीती असेल? पहिल्यांदा आता फलंदाजी करायला लागते. आमचं ठरलं होतं टॉस जिंकल्यावरती फिल्डिंग घ्यायची, पण लक नाग्याच्या बाजून आहे. त्याची रणनीती वेगळी आहे. आम्ही 100% देणार आणि 60 पर्यंत टार्गेट आमचं असणार. आणि मागच्या 2 सामने तुझे जर विचार करायला गेला तर T20 मध्ये जिंकत आले असतील, त्याच्यावरती काय स्ट्रॅटेजी, आज कोणते चेंजेस आहेत का संघामध्ये? तेव्हाच आमच्या टीमचा कॉन्फिडन्स वाढला आहे. त्याच्यामुळे 100% इथे आम्ही मेहनत करून जिंकणार. आणि या स्पर्धेबाबत आता तू काय सांगतील? स्पर्धा आपण आता समुद्र पार देखील चालली असेल. या स्पर्धेबाबत, या आयोजनाबद्दल सध्या काय बोलशील तू? कायम नागेश टिक चर्चेत असतो. PPLचं या वर्षीचं आयोजन एकदम 1 नंबर झालंय. धन्यवाद. दोन्ही संघांना देऊया शुभेच्छा आणि त्यानंतर दोन्ही संघांसाठी शुभेच्छा असतील. आणि पुढे एकदा जाऊया लकी विजेत्याकडे. लकी दौडची चिठी पुढे एकदा इथे झाली बघायची असतील. लकीचा कोड असणार आहे आणि लकी दौडची चिठी आपण पाहणार आहोत. याबी असणार आहे ती टॉप सेट आणि डबा सेट, हे दोन्ही पण सेट आहेत. आणि या डब्याच्या सेट वरती कोण नाव करणार? उद्याच्या दिवसामध्ये जर शाळेमध्ये जात असेल तर शाळेमध्ये कामावरती जात असणार तर कोणता डबा इथे घेऊन जाणार? आणि 2 विजेते आपण पाहायचे असतील कोण असतील? आमचे अतिथी मान्यवर रवींद्रजी मांडवकर सर आमच्याबरोबर जोडले जाते. सर एक चिठी येऊ दे. आणि पुढे एकदा एक चिठी आमच्यापर्यंत आली आहे आणि कुपन नंबर असेल लकी ड्रॉचा कुपन नंबर आहे 044 आणि विजेता असतील बक्षीस जात आहे. सांभाळा मित्रांनी, तो सांभाळा, नाव घ्यायचंय मला. आणि लकी विजेता असेल सम्राट कांबळे. लकी विजेता मोबाईल मध्ये शूटिंग करत होते, मी बघतोय इकडून म्हणून तुमचं नाव घेतलंय. या तुमच्यासाठी इथे दिला जाणार आहे टॉप सेट, त्यांच्यासाठी दिला जाणार आहे. त्यानंतर विजयजी धुमक सर आपणच देखील विनंती करत आपल्या शुभ असे एक चिठी इथे काढायची आहे. खूप महत्वाची चिठी इथे काढणार आहे आणि कुणाचं नशीब इथे अनुभवलं असेल. आणि कुपन नंबर असेल 1371. सध्या बक्षीस थोडेसे लांब जाते, लांब जाणं देखील गरजेचं असेल. मिरजरे परिसराला विलंब करणारे आदरणीय सन्माननीय पंकज भिकाजी पाडाबे यांच्याकडे बक्षीस चाललं असेल. कोणी आहे का इथे? त्यांचे समर्थक, त्यांचे मित्र, पावती पुस्तक काढायचं जर असेल ते देखील इथे असेल तरी आला तरी चालेल. पंकज भिकाजी पाडाबे आहेत. सर्व लकी विजेते इकडे दिसत आहेत मला. आणि दोन्ही एकांना टॉप सेट इथे दिला जाणार आहे, तर दुसऱ्यांना दिला जाणार आहे डबा. तर दोन्ही लकी विजेते असतील. चला क्षेत्ररक्षण करणारा संघ सध्या दाखल झाले असतील. आर्य चांगली फलंदाजी केली असेल, आता करावी लागेल तसंच रणनीती तुम्हाला इथे आखावी लागेल. दोन्ही लकी विजेते आपण पाहतोय टॉप सीट आणि डबा सीट इथे दिला गेला. दोन्ही देखील आता सेट झाले असतील. दोघांना देखील शुभेच्छा देऊया. पुढे एकदा कॉम्बॉक्स दिशेने आपण बोलूया. सामन्याचं रिझल्ट बदलण्यासाठी कोणता इथे रणनीती आखणार? दोन्ही संघ इथे सज्ज झाले असतील. एकोणसाठ धावांचा पाठलाग करायचा असेल. 20 चेंडू 59 धावांचा पाठलाग करण्यासाठी सलर बॅटर दाखल झाले असेल. पहिला चेंडू थोडासा इथे प्रॉब्लेम बनला क्षेत्ररक्षक, ते सरळ होता चेंडू. अनेक जण बाहेरून ट्रोल करतायत, पण ज्याची जळते ना त्यालाच कळत सध्या काय होतं. आणि आता लपाछुपीचा चेंडू देखील खेळ करत होता. चेंडू शोधण्यासाठी आमचा इन्स्ट्रक्शन थोडासा वेळ गेला. लपाछुपीचा खेळ लहानपणी खेळ होता, तो लपाछुपीचा खेळ कुठेतरी आठवण करून दिली जातोय. पुढे एकदा जाऊया सामन्याच्या दिशेने. पहिल्या चेंडूवरती पहिली धाव मिळाली आहे आणि दुसऱ्या चेंडूवरती इथे फुटवर्क चांगलं ठरलं आणि फुटवर्क चांगलं तर धाबा देखील चांगल्या इथे मिळतील. चेंडू गेला PPL चौकारासाठी.
नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा यही कमाल आहे, हीच माझी धमाल आहे, हीच माझी कमाल आहे. कमाल धमाल बेमिसाल. आणि बेमिसाल धाबा इथे मिळत असतील, त्याच्यात धाबा रोकांडा आता गरजेचं असेल. ऑफसाईड 3, लेग साईड 2 क्षेत्ररक्षण, एक रक्षक इथे किव्याप ठेवला असेल. सुनीलजी जाधव सर यांचा संघ आपण पाहतो सध्या क्षेत्ररक्षण करतोय. आर्यन स्पोर्ट संघ असेल, सुनीलजी जाधव सर यांचा आज संघ चांगल्या धावा उभारल्या गेल्यात. नंतरच्या चेंडू हलक्या तरे चेंज ऑफ पेस, गती कमी केली. मागचे 2 चेंडू जवळपास अगदी तेच सरळ होते, या चेंडूवरती थोडीशी गती कमी केली जाते. या षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ सध्या शिल्लक राहिला असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करवरती 10. शेवटच्या चेंडूवरती 1 रन इथे मिळते, धावसंख्या 11. अभि सध्या सायकिंग वरती आहे. अभि वाजवेल का समोरच्याची डबी. अभि डबी डबी डबी, पहिलाच बॉल इलेक्ट्रिकच्या बाहेर फेकला जातोय. पंच राज्य तोडणकर सर यांचा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. गुगली बॉल एका दुसरा जर पडला ना तो कहाणीमध्ये ट्विस्ट होणार. वाई नशीब थोडक्यासाठी देवतारी आता खोल मारी यावी पाहायचंय. एकमेकांवरची कमी आणि हमी जोगांना जरूर माहिती असेल, इथे दाखवून द्यावं लागेल. नंतरचा चेंडू हलक्या पद्धतीने होता, अगदी पाठवून दिला जातोय चेंडू. हे बन दे बन 70-70 चौकार. आणि 70-70 चौकार आल्यानंतर गोलंदाजाचा कॉन्फिडन्स थोडासा लो झाला असेल. तुटलेला विश्वास आणि निघून गेलेली वेळ ही कधीच परत येत असते. नंतरच्या चेंडूवरती देखील चेंडू इथे चालला असेल प्रेक्षक गॅलरीमध्ये, प्रेक्षकांना हाय हॅलो आणि फॉलो करणार चेंडूला सुपर डुपर चौकार. सलग 2 चेंडूवरती 2 एकापेक्षा एक खटकणी फटकी इथे पडत चाललेत. त्याला माहिती आहे स्वतःच कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाहीये. तिसरा चेंडू थोडासा तास पडला, पुढे खेळू की मागे खेळू, त्यामध्ये झाली इथे गडबड. आणि गडबड घोटाळी ते करून चालणार नाहीये. जैसे त्याचे कर्म फळ देई परमेश्वर, ही ते परमेश्वराने फळ दिलं. चेंडू पाठवून दिला जातोय पुन्हा एकदा 4 धाब्यांसाठी. धावसंख्या 25. लो फुलटॉस या बी कन्वर्ट केलेला चेंडू. माय गॉड, हा थोडा संघर्षाचा आहे. सर्व काही ठीक होणार, ज्याचे कष्ट असणार प्रामाणिक. 10 चेंडू 30 रनची आवश्यकता. पहिला चेंडू बॅक ऑफ हँड, वा सुरेख आहे. पहिला चेंडू फेकल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती पाहायचं असेल. आता नशिबावरती नाही तर स्वतःच्या मेहनतीवरती विश्वास ठेवा. मेहनत ही ते दाखवून दिली जाते. बरखत आहे. चेंडूवरती 4 धाब्याची कसरत आहे, ताऱ्यावरची कसरत इथे आपल्याला पाहायला भेटणार आहे. पहिला चेंडू मित्र तुझा होता, येणारा चेंडू माझा असेल. या टाकलेला चेंडू अप्रतिम सुरेख, मूर्ती लहान कीर्ती महान. सुरेख गोलंदाजी आपण साहिलच्या मदतीने ते पाहतोय. वय वर्ष जर विचार करायला गेला तर जवळपास 16 वर्षाचा हा खेळाडू सध्या गोलंदाजी करतोय. जे भल्या भल्यांना नाही जमलं ते या छोट्या खेळून गेलंय. नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा चेंडू पाठवून दिला गेला. सीमा रेषा पार आला चौकार. स्वतःचं अस्तित्व असं ठेवा की प्रत्येक वेळी स्वतःला सिद्ध करण्याची गरज इथे भासली नाही पाहिजे. आता अस्तित्व दाखवावं लागेल. अभि नाही तो कभी नाही. या बिडाकीला बॉल आलाय, सुंदर ऑन डिलिव्हरी इथे केली गेली आहे. षटक इथे येते संपुष्टात. धावसंख्या टीमची टोटल 38. 5 चेंडू आणि 21 रनची आवश्यकता आहे.
सामने जिंकण्यासाठी 21 रनची आवश्यकता. जीवनात चढ उतार येत असतात. पहिल्या चेंडूवरती उतार झाला असं चेंडूवरती एक नाही तर दोन नाही तर तब्बल 3 क्षेत्ररक्षक लागले क्षेत्ररक्षण करण्यासाठी. वेळ चांगली असो किंवा वाईट असो यावी ताट पडला. नो बॉल आणि +1. हा सामना संपला नाहीये मित्रांनो अजूनही. थांबा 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 अजून थांबून चालणार नाहीये. इथे करावं लागेल. नो +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. अकुटप्प्याचा बॉल 4 धाब्यांसाठी पाठवून दिला जातोय. कालच्या रजनीमध्ये एक इतिहास झालाय. एक चेंडूवरती 5 धावा हव्या होत्या आणि अगदी लालवा चेंडू टाकायला गेला गोलंदाज आणि तो सामना फिरवून दिला जातोय. यावेळी स्वे डिलिव्हरी वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. सामना संपला नाहीये मित्रांनो. गेम इज ऑन. या चेंडूवरती चौकार. दोन चेंडू आणि 10 रनची आवश्यकता आहे. डान्सिंग द विकेटने जर फलंदाजाने फलंदाजी केली तर सामन्याचं रिझल्ट इथे बदलणार आहे. उघडा डोळे पहा नीट. हेडरे बॉल 2 आहेत. तिथे ठरणार सुपर डुपर हिट. 2 चेंडू 10 रनची आवश्यकता इथे असणार आहे. नंतरचा बॉल यावी पाहायचा असेल. वाईट बॉल. बाई काय हा प्रकार. पागल झालाय का. येस आता पागल झालेत प्रेक्षक देखील. 2 चेंडू आणि 9 रनची आवश्यकता. चला कुटप्पाचा बॉल 4 धावांसाठी. कालच्या रजनीमधला इतिहास आहे. एक चेंडूवरती 5 धावा बनवल्या गेल्या होत्या. सन्नाटा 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 क्यों छाया है. हा विजय तर तेव्हाच होता तुमच्या स्वप्नामध्ये जात होतीये. पंखासुळी चालत नाहीये. इरादे स्पष्ट करावं लागणार आहेत. एक चेंडू 5 रनची आवश्यकता आहे. जे बसले ते उभे राहिलेत आणि हालचाल करतायत. एक चेंडू 5 रनची आवश्यकता. कोणती रणनीती इथे मात्र आखली जाणार आहे. अप्रतिम अप्रतिम. ठरलं होता जयेश भारे. विनंती असेल जय पहिल्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच जयेश ठरला होता. जयेशला विनंती असेल ज्याच्या माध्यमातून गोलंदाजी असेल फलंदाजी असेल आणि लाजबावशी कामगिरी ज्यानं केली होती तो जयेश ठरला होता. पहिल्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच जयेशला विनंती असेल खेळपट्टीवरती दाखवलो. त्यानंतर दुसऱ्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच मनीष धुमक याला देखील विनंती असेल. मनीष आपण देखील क्रीडागडीच्या दिशेने यायचं असेल. OND स्पोर्ट्स संघाचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरला होता तो जयेश यावी आपण पाहतो आमच्यापर्यंत उपस्थित झाला असेल. जयेश ठरतो या मॅच पहिल्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. समीरजी कदम सर आपल्याला विनंती करेन आपण या खेळाडूचा गौरव करण्यासाठी आमच्यापर्यंत जोडले. समीरजी कदम सर आपण विनंती करेन. जयेश वादातून बहारदार खेळ ज्याची पाहिली होती तो जयेश ठरला असेल पहिल्या क्वार्टर फायनल मॅच मॅन ऑफ द मॅच जयेश.
आणि त्यानंतर मनीष धुमक विनंती असेल त्वरित गेम. सेकंड मॅच मॅन ऑफ द मॅच मनीष धुमक. वैभवजी निमरेकर सर आपल्यास विनंती असेल आपण या ठिकाणी. वैभवजी निमरे सर आपल्यास विनंती असेल. मनीष धुमक आपण इथे आहात का? सेकंड पुकार असेल. आणि आताच मॅचचा मॅन ऑफ द मॅच जी खेळी राहिली बहारदार तो साहिल ठरला या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. मनीष धुमक इथे आहे का? साहिल आताच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच साहिल विनंती असेल. साहिल त्याच्या माध्यमातून गेम चेंजर गोलंदाजी केली होती. साहिल आर्यन स्पोर्ट्स संघाचा हा बहारदार खेळाडू छोटा पॅकेट छोटा तीर त्याने वार केला समोरच्या संघावरती गंभीर. तो आपण पाहतो एकदा जोरदार टाळ्या या खेळाडूसाठी वाजल्या पाहिजे मित्रांनो. मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान असा खेळ त्याने करून दाखवून दिला. प्रसन्न पड्या सर आपण प्रसन्न पवार सर आपल्याला विनंती असेल आपण या ठिकाणी या. प्रसन्नजी पवार सर. मनीष धुमक सेकंड मॅचचा मॅन ऑफ द मॅच ठरला होता. राजेंद्रजी वालम सर आपणच विनंती असेल आपण या ठिकाणी या. राजेंद्रजी वालम सर आपणच विनंती करेन आपण या ठिकाणी या. मनीष धुमक सेकंड मॅचचा मॅन ऑफ द मॅच. अप्रतिम खेळी त्याच्या बाबतीत एक गेम चेंजर जिने पाहिली होती. वाघ जरी जखमी झाला तरी तो आयुष्याला कंटाळत नाही अशी फलंदाजी त्याच्यामधून पाहिली होती. तो मनीष धुमक याचा येतोची सन्मान इथे केला जातोय. आणि आता लकी विजेत्याची दोन बक्षिस एक तवा असणार तर दुसऱ्या साईडला भिंतीवरील घड्याळ जे सर्वात वेळ महत्वाची दाखवते ते घड्याळ आहे. भिंतीवरचं घड्याळ आणि तवा. आमच्या तिथे दोन मान्यवर आमच्यापर्यंत जोडले गेलेत. एक लकी विजेता पाहायचे दोन तबा उद्याच्या दिवसामध्ये तव्यावरती भाकरी भाजण्याचं ज्याचं स्वप्न होतं तो साकार करेल पाहायचे. आणि नाव येते कुपन नंबर असेल 1186. नाव आहे हर्ष मंचेकर इथे दाखल असेल. हर्ष मंचेकर आता सामना आहे मित्राचा. हर्ष मंचेकर आणि त्यानंतर पाहायचंय जी सर्वात महत्वाची राहते ती वेळ. वेळ जे शिकवते ना ते दुसरं कोणीही शिकवू शकत नाहीये. आणि हे बक्षीस थोडस जवळ आलंय. लकी विजेता नंबर असेल 1582 आणि लकी विजेता असेल दीपेश ठीक. दीपेश ठीक या दीपेशसाठी ना मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या देत. चेंडू क्रीडांगणाच्या बाहेर जर गेला ना तर लगेच आणून देण्याचं कार्य आणि आम्ही ज्या ज्या या क्रीडांगणावरती येत असतो ग्राउंड आखणं असू दे ग्राउंड झाडणं असू दे या दीपेशने केलंय. आणि त्याच्यासाठी वेळ ही खूप महत्वाची होती. कालच्या दिवसामध्ये हाच थोडासा टेक्निकल इश्यूमुळे थोडासा आजारी होता आणि आज तो आपल्यासाठी पुढे एकदा आजार म्हणतो. कोणा त्याला विचारलं मित्र तुला काय झालं होतं तर मला काही नव्हतं झालं मी आहे ठीक आहे ओके आहे. झालं होतं ते घडून गेलंय आणि वेळ त्याच्यासाठी महत्वाची होती म्हणून त्याला दिल्या जाणाऱ्या भिंतीवरचं घड्याळ. एकदा जोरदार टाळ्या या जयसाठी झाल्या पाहिजेत मित्रांनो. या दोन्ही विजेत्यांना शुभेच्छा देऊया. मान्यवरांचे देखील आभार असतील आणि मान्यवर वर्ग आपल्याला विनंती करेन आपण व्यासपीठावरती स्थान बनवून घ्या. तर नेक्स्ट मॅच साठी पुन्हा एकदा आपण जोडले जाऊया कॉम्बॉक्स मध्ये. मान्यवरांचे आभार असतील विजेत्यांचे देखील आभार.
तर वेलकम पुढे एकदा सर्वांचं सरचे स्वागत असेल जे आतापर्यंत आमच्या बरोबर युट्यूबवरती जोडले गेले ते सर्वांचं या फिरदपुणे प्रीमियर लीग मध्ये सरचे स्वागत असेल. आणि जाऊया सामन्याच्या दिशेने तो तुषार ज्याने कालच्या रजनीमध्ये हुशार अशी फलंदाजी केली होती. एक चेंडूवरती 5 धावा या फलंदाजीने बनवल्या होत्या. तो तुषारसाठी टाकलेला चेंडू लेफ्ट हँडचा मार आहे. सुरेख गोलंदाजी इथे केली जाते. गोलंदाजी आपण पाहतोय अक्षय गोलंदाजी बार करून दाखल झालं असेल. या टाकलेला चेंडू थोडस स्वेर डिलिव्हरी इथे सुरेख संधी असणाऱ्या पंचांचा सिग्नल येतोय. वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. स्वेर डिलिव्हरी मिळाली आणि स्वेर डिलिव्हरी मिळालेली धावांची गती धावांचं श्रीकडे इथे केला गेला. नंतर चेंडूवरती झेल सोडलाय. झेल पण गेला तेलही गेलं तूपही गेलं. हाती काय येईल दुपाटनं कारण झेल सोडलाय. तुषार सारख्या एका हुशार खेळाडूचा आहे झेल या बी सोडल्यानंतर हे शिक्षक याच्या चेहऱ्यावरती आता नाकामती असेल. जाऊ दे घडलंय बिघडलंय त्याच्यावरती आता चर्चा करून चालणार नाहीये. मागच्या चेंडूवरती झेल सोडल्यानंतर अजूनपर्यंत चांगल्या ठरत नाहीये. काय गोलंदाजी आहे अतिशय सुंदर वेगवान नाहीये. शानदार सध्या गोलंदाजी चालली असेल. गोलंदाज आकाश कडून टाकलेला नेक्स्ट बॉल थोडासा बाहेर घेतोय. जास्त वळण घेतलंय कारण फिंगर रोल फक्त लेफ्ट हँड वरतीच केली जाते. एका ऍक्शन मध्ये 2 कट करण्यामध्ये माहिर असलेला हा गोलंदाज पुढे एकदा याबी सज्ज झाला असेल. याबी टाकला चेंडू थोडासा नशिबाची साथ याबी मिळाली असेल. पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त होतोय. अप्रतिम खेळ इथे दाखवला जातोय. संघाची धावसंख्या स्कोरकार्ड वरती 3. धावसंख्या 3. जाऊया या स्पर्धेचे आयोजक आदरणीय जी नागेश टिक सर सध्या गोलंदाजीवरती दाखल झाले असतील. पहिलाच बॉल जवाब आहे. शिक्षक शोधतोय आणि चेंडू शोधलाय. शेवटी चेंडू कुठे सापडला ते डिक्लर क्षेत्रामध्ये त्याला सापडला एका धावेसाठी. नागेश टिक सर यांचा संघ आपण पाहतोय. दंडेरी स्पोर्ट संघ देखील एक काल जर तर वरती हा संघ वर आलाय. आज जर तर तुम्हाला करून चालणार नाहीये. जर का तुम्ही इथून जर हरलात तर डायरेक्ट घरचा रस्ता. नंतर त्या चेंडू पुन्हा एकदा जशी कोकण रेल्वेतून भोगदे जाते ना तुतारी वंदे भारत जशी जाते ना भोगद्यातून तसे चेंडू आता 101च्या 2 पायाच्या मधून चालले असतील. धावा मिळत आहेत. या धावा रोखणं गरजेचं असेल कारण क्रिकेटवरील प्रत्येक धाव महत्वाची असते. एका धावेने संघ पराजित होत असतो तर एका धावेने संघ विजय देखील होत असतो. त्यामुळे तुमच्यासाठी एक रन ही खूप महत्वाची राहणार आहे. मच विन सामना पण खेळतोय. नंतर चेंडू पुन्हा एकदा चिंगटमाक डमडम झालाय क्षेत्ररक्षकाचं. 101 बदला. आयुष्य संपल्यासारखं कधीच नसतं मित्रांनो. आयुष्य संपलं नाहीये. आयुष्य का व्यापारासारखं आहे. तो व्यापार इथे करावा लागणार. तुम्हाला त्या करावं लागेल. त्याशिवाय तुम्हाला दुसरा काहीच मिळत नसतं. क्षेत्ररक्षक लगेचच बदलला गेला. तुम्ही क्रिकेटवरती खेळत असताना ना किती आदरचे शूज घातलायत किती आदरची पॅन्ट घातलाय किती आदरचं टी शर्ट घातलाय हे कुणी बघत नाहीये. तुमचा काय बघितला जातो तर गेम कुणी केला नागेशने. 4 बॉल स्पेस दाखल झाले सध्या. रन मशीन बाहेर ठरली आहे. एकदा बीटीबीएल षटक संपुष्टात येते. काय करावं कोणता क्षेत्ररक्षकांना कोणताही क्षेत्ररक्षक जरी आणला तरी तिकडे काय होतं त्याचं मोये. हा प्रत्येक क्षेत्ररक्षकाचं मोये सध्या होतंय. एस्टनच्या मागून काही होत नाहीये. टीमची टोटल धावसंख्या 7 ज्याला मास्टर ब्लास्टर म्हटलं जातं ना. 7 आणि 7 धावसंख्येचा जर विचार करायला गेला तर भारताकडून खेळत असणारा महेंद्रसिंग धोनी सध्या चेन्नई सुपर किंग्जकडून खेळतो. त्याच्या पाठीवरती असणारा हा 7 सर्वांसाठी
जे महेंद्रसिंग धोनी याचे फॅन आहेत त्यांच्यासाठी लाभलेले ही 7 रन म्हणजेच खूप महत्वाचं असेल. चेंडू चालला असेल डिक्लेअर क्षेत्रामध्ये 8 डावांसाठी. 8 धावसंख्या सध्या स्कोर कार्डवरती असेल. नंतरच्या चेंडूवरती अगदी रडारमध्ये सापडलेला चेंडू आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने गेलाय 4 धावांसाठी. आणि स्पर्धा आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या पद्धतीने युट्यूबवर टेलिकास्ट देखील केली जाते. आणि यावेळी टाकलेला बॉल थोडक्यासाठी वाचला. जवळपास इंचाचा फरक होता. आणि आतापर्यंत या स्पर्धेने आजच्या रजनीमध्ये 1000+ विवरची संख्या ओलांडली आहे. 1000 पेक्षा जास्त लोकांनी स्पर्धा पाहिली असेल. अगदी देशाच्या कानाकोपऱ्यात पाहिली जाणारी स्पर्धा रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून सध्या युट्यूबवर टेलिकास्ट केली जाते. धावसंख्या 17 केला या चेंडूवरती महाखतरा. धावसंख्या टीमची टोटल स्कोर वरती 21-21. 21 सभासद स्कोर वरती सम्राट 007 संघाचे राहिले आहेत. 007 यानी की डिस्कॅव हे डिस्कॅव करावं लागेल चेंडूवरती. या चेंडूवरती करायचं होतं नष्ट केला बाई चुकला क्षेत्ररक्षक. तिकडे लोचा केला आपल्या संघाचा. बँगलोर एक्सप्रेस म्हणून ज्याला ओळखलं जातो तो सध्या फलंदाजीवरती. आता बँगलोरची रन मशीन म्हणूया, एक्सप्रेस नको, रन मशीन. माझी आता गन उडवली होती, नशीब थोडक्यासाठी वाचलो. माझ्यापाशी असा चेंडू आला माझा लक्षात नव्हता. पुढे एकदा गोलंदाजीवरती सज्ज झाले असेल. यापुढे टाकलेला चेंडू आणि वाईट प्लस 1. तो पुढे एकदा एक्स्ट्रेक्षक यापुढे खूप चालाक ठरला. जर डिक्लेअर क्षेत्रामध्ये जाणारा चेंडू असेल तर एक्स्ट्रेक्षक सोडतोय. सोडून देणार या बॉल सोडून चालणार नव्हता, नाही तर चौका दिला असता. सामन्याच्या दिशेने पुढे एकदा गोलंदाजीवरती दाखल झालेला गोलंदाज आपण पाहतोय. यापुढे आपल्याला चेंडू डिक्लेअर क्षेत्रामध्ये एखाद्या बेससाठी खेळली असेल. चहा आणि खारी ही खूप असेल लय भारी. हा सामना होणार त्याच गतीने. लय भारी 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 फटका, भारी भक्कम ताकद दाखवली. चेंडू 4 धावांसाठी धावफलक पोहोचलाय 33 धावसंख्येवरती. नंतर त्या चेंडूवरती फलंदाजी क्षेत्ररक्षण केले जाते आणि त्यानंतर मध्ये अजून एक असंच क्रिकेटचा थरार कुंभमेळा आपल्याला पाहायला भेटणार आहे. वरदान क्रिकेट क्लब कोथवडे आयोजित भव्य दिव्य अंडरडॉग नाईट स्पर्धा इथे आयोजित केले गेले. वरदान प्रीमियर लीग 2K25 ही स्पर्धा पार पडणार आहे 25 ते 27 एप्रिल 2025 रोजी ही स्पर्धा पार पडणार असेल.
येणाऱ्या काळामध्ये आपण पाहतोय वेदन प्रीमियर लीग काही टेक्निकल इश्यूमुळे नियोजनामध्ये थोडासा बदल करण्यात आला आहे. 25 ते 27 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये खेळवली जाणाऱ्या स्पर्धा 24 एप्रिल रोजी होणार आहेत. सामने 26 एप्रिल रोजी खेळवले जाणारे, बाकी उर्वरित सामने खेळवले 27 रोजी खेळवले जाणारे, याची आपण नोंद घ्या. आदरणीय जी कैलासजी तांबे सर, दांडे मॅडम, बाबा मॅडमचे सरपंच, ज्यांच्याकडे खूप नजर राहते ते सरपंच आदरणीय सन्मान्य इथे दाखल झाले असतील. सर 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 स्वागत असेल या संपूर्ण स्पर्धेमध्ये. जाऊया सामन्याचे तिसरे 34 धावांचा पाठलाग करायचा आहे. पहिला चेंडू तेच तेरार आहे. रक्षक देखील इथे चालक ठरले असतील. प्रशांतदा कांबळे सर यांचा हा संघ सम्राट 007 सध्या क्षेत्ररक्षण करतोय. पुढे एकदा गोलंदाजी मार करून या सरपटी नो बॉलचा सिग्नल. दांडीचा जरूर गोल होती. नो बॉल. अतिरिक्त धाबेने केली जाणारी ही सुरुवात ठरली का घातक. आतापर्यंत अनेक जणांनी फेब्रुवारीच्या दिवसामध्ये अनेक डे साजरे केले असतील. कुणी चॉकलेट डे, कुणी प्रॉफिस डे, हे अनेक डे साजरे केले असतील. पण आम्ही क्रिकेट पूर्वी एकच म्हणतो की आम्हाला बॅटिंग दे, आम्हाला बॉलिंग दे. ते पण नाही जमलं तर आम्हाला संघा प्लेइंग 9 किंवा प्लेइंग 11 मध्ये स्थान दे. असे क्रिकेट प्रेमी आपण पाहतोय. मैदानाच्या तिन्ही साईडला जर विचार करायला गेला तरी क्रिकेट प्रेमींचं व्यक्तिमत्व आपण पाहतोय. क्रिकेट खेळायला गावलं नाही तर क्रिकेट बघायला जरी गावलं तरी खूप महत्वाचं. या चेंडूवरती महत्व आहे. महत्व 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 आणि महत्व दाखवायचं इथे. महत्वाचा खेळ इथे दाखवून द्यावा लागेल आणि ते दाखवून दिलं जातं. 34 धावांचा पाठलाग करायचा आहे. गोलंदाजी बारखोरी यावेळी टाकलेला चेंडू भन्नाट वेग आहे. एक्सप्रेस प्रमाणे जशी गोलंदाजी करावी ती गोलंदाजी इथे केली जाते. जो नळला त्याला फोडला आणि फोडतोड आता करावी लागेल. कारण तू माझ्या बॅटमॅनला नडला होतास गोलंदाजी करताना, आता मी देखील तुला नडणार आहे. इथे यावेळी टाकलेला चेंडू अप्रतिम. 1 2 3 4 5 6 क्षेत्ररक्षक लागले. एक चेंडू मागे 6 क्षेत्ररक्षक धावतायत. म्हणजे एका चेंडूला किती महत्व आहे ते बघा. एक चेंडू आहे पण किती जण आले? 6. पण 6चं महत्व काय होतं की आम्हाला जिंकायचं, प्रत्येकाला सामना जिंकायचा असतो. त्यामुळे इथे बनवाव्यात लागणार आहे. 34 धावा बनवाव्या लागतील. नंतरच्या चेंडूवरती चेंडू पाठवून दिला गेला मिड विकेट बॉर्डरच्या बाहेर. 4 धाब्याने सेट. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या टीमची टोटल 5. 15 चेंडू 29 धावा. आणि गोलंदाजीवरती तुषार, त्याच्या विरोधात नागेशिक. पहिला चेंडू कुठप्पा खूप महत्वाचा आहे. कुठप्प्यावरती देखील महत्वाची रायडर आहे आणि एक रन देखील आता तुमच्यासाठी महत्वाची आहे. जाऊया सामन्याची तिसरी याबी खेळला फटका चांगला सुरेख अगदी सजवला गेला. कुटुंबाचा बॉल गेला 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 बघ चौकार. गेला चौकार. नागेशिकला माहिती आहे एक थ्री स्टॉप माझ्या संघाच्या बाजूने आणावी आणि प्रेक्षक मध्ये आनंद घेतात. प्रेक्षक देखील या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. कुटप्प्याचा बॉल बॅक फूट वरती आला. पंच केला. पंच आहे. पंच आहे. बॉल वरती 4 धाब्यांचा बंच आहे. बंच मिळाला 4 धाब्यांचा. 4 धाब्यांचा बंच मिळाल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर वरती 18 वरती सध्या धान पोहोचली असेल. यावेळी लो फुल टॉस पुन्हा एकदा कन्वर्ट केला जातोय.
पहिला सेमीफायनलचा थरार इथे अनुभवायला भेटणार आहे. एका साईडला असणार आहे हो अँड डी स्पोर्ट, दुसऱ्या साईडला आर्यन स्पोर्ट. दोन्ही संघांना विनंती करेन ही इनिंग संपल्यानंतर आपण मैदानाच्या दिशेने यावं. या चेंडूवरती काय झालंय, चेंडू गेलाय सीमा रेषा पार, चौकार. हा चौकार नाहीये, हा तिरस्कार आहे. हा तिरस्कार इथे मोजावाच लागणार आहे. एका चेंडूची किंमत तुमच्यासाठी ही खूप महत्वाची आहे. यावे बॉक्स आउट, सुपर डुपर हिट, बॉक्स आउट. बोलला की राजन रन मिळेगा डजन नाही, 6 रन तुम्हाला नाही मिळणार आहेत. हा बॉक्स क्रिकेटचा थरार आहे. तारखेचे सामने जे होते ना ते मित्रांनो 26 तारखेला खेळवले जाणार आहेत. 25 तारखेचे सामने 25 तारखेलाच आहेत आणि 27 तारखेला हा ग्रँड फिनाले असणार या स्पर्धेचा. पुन्हा एकदा मी समजून सांगेन, पण सध्या क्रीडांगणाच्या दिशेने जाऊया. 7 रनच्या बचत असेल, 7 चेंडू आणि 7 रन. यावेळी खेळीला फटका सर बॅटने हुकाय चौकार, बुकाय जरूर बुकाय. गुलीगत धोका, गुलीगत धोका दिलाय आपल्या संघाला, पण गुलीगत धोका यावी जरूर दिला गेला होता. पंचांचा सिग्नल येतोय, व्हाईट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. 6 चेंडू आणि 2 रनची आवश्यकता असेल. 6 चेंडू 2 रन, 2 रन. या चेंडूवरती नागेश जे वर्धन प्रीमियर लीग मध्ये होणारे सामने होते, 24 तारखेचे सामने जे होते ते 26 तारखेला खेळवले जाणार आहेत. 25 तारखेचे जे सर्व सामने होते ते 25 तारखेलाच खेळवले जाणार आहेत आणि 27 तारखेला त्या स्पर्धेचा अंतिम दिवस असेल, याची आपण नोंद घ्या. आणि या मॅचचा सामनावीर आपण पाहतोय वर्धन प्रीमियर लीग कोथवडे या ठिकाणी होणारी जी स्पर्धा होती, थोडासा काही टेक्निकल इश्यूमुळे 24 तारखेचे सामने 26 तारखेला खेळवले जाणार आहेत. 25 तारखेचे सामने 25 तारखेलाच आहेत, याची नोंद घ्या. आणि 27 तारखेला त्या स्पर्धेचा अंतिम मेगा फायनलचा दिवस असेल. चला ओ अँड डी स्पोर्ट आणि आर्यन स्पोर्ट दोन्ही संघांचे कर्णधार. चला सर्व खेळाडू आणि संघ मालक आपल्याला विनंती करणार, आपण क्रीडांगणाच्या दिशेने या. ओ अँड डी स्पोर्ट संघाचे सर्व खेळाडू संघ मालक आपणास विनंती करणार, आपण क्रीडांगणाच्या दिशेने या. आर्यन स्पोर्ट संघ सर्व खेळाडू आणि संघ मालक आपल्याला विनंती करेन की आपण क्रीडांगणाच्या दिशेने या. पहिला सेमीफायनलचं थरार इथे रंगतोय, कुठेही जाऊ नका, पाहायला विसरू नका फिरदौड प्रीमियर लीग दुसरं पर्व. आणि मॅन ऑफ द मॅच सागर, मॅन ऑफ द मॅच सागर याला देखील विनंती असेल आपण देखील खेळांकडच्या दिशेने ये. तर पहिल्या सेमीफायनलच्या थरात दोन्ही संघ अगदी दमदार एंट्री केली आहे. एक संघ या कॉर्नरवरून या टर्न घेतला, तर दुसरा संघ त्या कॉर्नरवरून त्या टर्न घेतलाय. टर्न बंद करायचं आता. दोन्ही संघांचे कर्णधार एक एक पावलं पुढे या. कैलासजी तांबे सर यांच्या शुभ हस्ते नाणेफेक केली जाणार आहे. सर आपणास विनंती असेल, संघाच्या दोन्ही संघ कर्णधार आणि संघ मालक आपण पाहतोय. टॉस बॉस इथे कोण ठरणार आहे.
आणि खाटा असा कॉल होता. नाणेफेक जिंकले सर. नाणेफेक जिंकल्यानंतर पहिल्यांदा डिसिजन काय असेल? सर्वप्रथम अपोजिट टीमचे आभार. त्यांच्याबरोबर मला खेळायला संधी मिळाली. तर टॉस मी जिंकल्यामुळे मी बॉलिंग पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा पुढे एकदा तुम्ही निर्णय घेतलाय. मागच्या निर्णयावरती देखील तुम्ही तसंच कामगिरी केली होतात. पण समोरचा संघ देखील आतापर्यंत मला वाटतं पहिल्यांदाच फलंदाजी करत असताना सामने जिंकत आला. तर त्यांच्याविरुद्ध तुम्ही स्ट्रॅटेजी आणि त्यांच्याविरुद्ध प्लॅन काय असतील? आम्ही त्यांना जास्तीत जास्त धावा देण्याचा प्रयत्न करणार. जास्तीत जास्त 30 ते 35 धावामध्ये त्यांना रोखण्यात प्रयत्न करणार. आणि सर्वाधिक महत्वाचं लक्ष कोणत्या खेळाडूवरती राहील? अर्थातच त्यांचा ओपनर बॅट्समन जयेश भावे. आणि तो जर नाही गावला तर तुम्ही काय कराल? त्याच्या विरोधात प्लॅन काय आहे मग समोरच्या? शेवटी गेम आहे. खेळाडू ऋतून खेळणार. हार जीत होत असते. कोणीतरी हारल्याशिवाय कोणी जिंकू शकत नाही. त्यामुळं खेळ हा मैदानावर जो होईल तो बरोबर आहे. मानलेल्या नियमाचा सिद्धांत तुम्हाला स्वीकारावाच लागतो. धन्यवाद सर. तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा असतील. धन्यवाद. दुसऱ्या साईडला पुढे एकदा नाणेफेक मित्रा तू हारलास. आतापर्यंत जवळपास किती नाणेफेक हारलास? टोटल ही दुसरी 3 मॅचमध्ये हरलो. पहिल्या मॅचचा टॉस मी जिंकलो होतो. त्याच्यानंतर 2ही टॉस हरलो आणि चौथ्यांदा बॅटिंग करतोय. आता कोणत्या गोलंदाजाला या टार्गेट करणार आहे? तू कोणत्या गोलंदाजावरती हाबी ठरणार आहे? खरं तर अजय झाला, राहुल झाला, त्यांच्याकडे पण चांगले मातब्बर गोलंदाज आहेत, फलंदाज आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांना चांगला खेळायचा प्रयत्न करणार आहे. जास्तीत जास्त रन जेवढ्या करता येतील तेवढा प्रयत्न करणार. आणि मागच्या सामन्यामध्ये थोड्याशा चुका झाल्या होत्या. पहिल्या षटकामागे जवळपास जास्त धाबा होत्या. त्यानंतर थोडासा सगळं गडबडला होता. त्याच्यामध्ये काही चेंजेस आहेत का आता सध्या? खरं तर गेम प्लॅनमध्ये गडबड झाली नव्हती. माझी विकेट गेल्यानंतर थोडीशी गडबड झाली. पण ती आता मेकओव्हर करायचा नक्की प्रयत्न करणार. नक्कीच दोन्ही संघांना देखील शुभेच्छा देऊया. दोन्ही संघांना पुढे एकदा ऑल द बेस्ट शुभेच्छा असतील. आणि त्यानंतर या मॅचचा जो मॅन ऑफ द मॅच ठरला होता विनंती असेल सागर लोखंडे. आता तर मॅचचा मॅन ऑफ द मॅच सागर याला विनंती असेल. नंदिनी स्पोर्ट्स संघाचा सागर त्याच्या माध्यमातून बहारदार असा खेळ आपण पाहिला होता. तो सागर या विचारतोय मॅन ऑफ द मॅच. आणि दोन्ही संघांना शुभेच्छा. चला गेम प्लॅनसाठी पुढे एकदा आपण आपापल्या दिशेने चला. दोन्ही संघांसाठी शुभेच्छा देऊया. आणि त्यानंतर लकी ड्रॉ पुढे एकदा जाऊया लकी ड्रॉच्या दिशेने. जोडले गेलेत. अजून मी विनंती करेन रघुनाथजी कोलगे सर आपल्याला विनंती करेन आपण देखील या ठिकाणी या. रघुनाथजी कोलगे सर, रमेशजी भारती सर आपल्याला देखील विनंती करेन आपण देखील या. रमेशजी भारती सर. चला पहिला लकी ड्रॉचा मानकरी कोण ठरणार ह्याच्यावरती सर्वांचं लाडणार लक्ष. आणि लकी नंबर असेल थोडासा 3 अंकी आला. अजूनपर्यंत 2 अंकाचा नंबर कोणाला पाहायला भेटला नाहीये. कुपन नंबर असेल 129 आणि बक्षिसाचा मानकरी ठरलाय बाबा लोगडे. हॅलो बाबा कोलगे कोलगे मी पण थोडीशी मजा घेतली. असं माईक नाही बाबा कोलगे लोगडे नाही. मी मुद्दाम गंमत केली. मला माहिती आहे लोगडे आहेत इथे नाही आहेत. हा जाऊ द्या. चला त्यांचं फोन नंबर आमच्यापर्यंत आहे. आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू. चला नेक्स्ट बक्षीस जी विराजमानाची खुर्ची आहे ज्याच्यासाठी खूप जण राड्या करतात ना जी खुर्ची
आणि त्या खुर्चीचे 2 नग खोड जिंकणार. आणि पुढे एकदा 3 अंकी नंबर आला असेल. कुपन नंबर असेल 627. आणि मिथिला स्वप्नील गावडे आहेत का? टाळ्या वाजल्यात म्हणजे आहेत इथे. येस, या मॅडम, तुम्ही या, तुमचा चेहरा बघू द्या सर्वांना. आणि तिसरी, हे खुर्च्या त्यांच्यासाठी महत्वाच्या राहिल्यात. आणि तिसरा लकी विजेता, लकी बॉय की लकी गर्ल कोण ठरणार? आणि कुपन नंबर पुढे एकदा 4 अंकांवरती चाललाय. 2292 आकड्यांचा खेळ आहे. 2292. आदित्य सावंत, आदित्य सावंत इथे आपण आहात का? आहेत. मोबाईल नाही त्याच्यामुळे मोबाईल नंबर पण दिला नव्हता मित्राने. तर ही बक्षीस आम्हाला पुरस्कृत केली गेली, त्या सर्वांचे आभार असतील. नक्कीच लकी ड्रॉ म्हणजेच काहीतरी थोडस वेगळे करायचे स्पर्धेमध्ये, ते करताना लकी विजेते असतील. जीवराज म्हणायची खुर्ची खूप महत्वाची आहे, ती खुर्ची देखील आता महत्वाची शर्यत असेल. बाबा कोलगे, बाबाजी कोलगे सर. मिथिलाताई गावडे या आमच्यापर्यंत उपस्थित असून त्यांच्यासाठी ज्या खुर्चीवरती विराजमान होण्याची संधी जी आज मिळाली ती मोफत आहे. 10 रुपयाचे नशीब अनुभवलं आणि 10 रुपयाच्या नशिबामध्ये 2 खुर्च्या या खूप महत्वाच्या इथे ठरल्या होत्या. आणि तिसरं बक्षीस यावेळी आलं होतं ते आदित्य सावंत, तो सध्या दाखल आहे. सम्राट 00 संघ यांचा हा खेळाडू इथे दाखल असेल. चला दोन्ही संघ या. फलंदाजी करणारे संघ आपल्या विनंती आपण कड्याकडीच्या दिशेने या. मला वाटतं बाबा सर इथे नाहीये, त्यांच्यामुळे त्यांची बक्षीस इथे ग्राह्य धरले जात नाही. विजेत्यांचे आभार, मान्यवरांचे देखील आभार असतील. तर जाऊया सामन्याच्या दिशेने. इथे एक घमासत युद्ध होणार. दोन्ही संघ अगदी तीव्र बळ आहेत, एकमेकांच्या विरुद्ध तिथे खेळायचं आहे. इथून जर हरला तर घरचा रस्ता फिक्स आहे, थोडीशी रिक्स आहे, पण इथे तुम्हाला फिक्स करावं लागणार आहे. करूया मोर्चा जितीमध्ये पहिला सेमीफायनलचा सामना. आणि या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये महत्वाचं लक्ष जर कोणावरती राहील ते जयेश हा पहिला क्वार्टर फायनल सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार जिंकला होता.
साठी केला होता टहास, जेणेकरून आपला शेवट गोड केला जावा आणि शेवट गोड करण्यासाठी हा सामना महत्वाचा राहिला असेल. गोलंदाजी बार करून अजयचा पहिला चेंडू स्वेर इथे ठरतोय. वाईट बॉलचा इशारा. तर पुढे एकदा गोलंदाजी बार करून अजय इथे सज्ज झाला. यावेळी पुढे एकदा स्वेर डिलिव्हरी. स्वेर आहे. वाईट प्लस 1 टोटल 2 धाबा याही चेंडूवरती मिळत आहेत. 2 धाबा मिळाल्यानंतर कुठेतरी सन्नाटा असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती सध्या 3 बिघाडा खांब बिघडवला या चेंडूवरती. सहज सिंगल रित्या खेळीला फटका 4 धावांसाठी चालला असेल. 4 धाबा मिळतात या चेंडूवरती आणि 4 धाबा मिळाल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती सध्या 7 वरती आहे. पायातला बॉल ऑन द राईट स्पीक करायचा होता. सरळ बॅटने खेळीला फटका मिडल झाला. एलिव्हेशन नाही झालं चेंडूवरती. त्यामुळे थोड्याशा धाबा इथे येऊ शकत नाहीयेत. पुढे त्यावर मीडियम पेसर टाकलेला चेंडू अगदी सरळ बॅटने लगान दोन्हीही पाहत राहिले. त्यांना तारत जाणारे चेंडू. दोघांना देखील टाटा बाय बाय करत चेंडू 4 धावांसाठी इथे गेला असेल. आणि त्यानंतरच्या चेंडूवरती पाहायचं असेल धावसंख्या झाली आहे टीमची टोटल 11 म्हणजेच काय 11 ही धावसंख्या स्कोर करवरती आहे. अकुटप्प्याचा बॉल शॉर्ट ऑफ द डे सजवायचं आहे. उद्याची रजनी मला गाजवायची होती. ती रजनी गाजवण्यासाठी माझ्या नावाचा आलेख इथे उंचवण्याचा प्रयत्न इथे केला जाईल. शेवटच्या चेंडूवरती सिंगल घेण्याचा प्रयत्न इथे असेल आणि तिथे धावची संधी होती. धावबाद दिला जातोय इथे. राहुल मांडवकर सध्या गोलंदाजीवरती आखूड टप्प्यात कार्यक्रम नाही होऊ शकलाय आणि जयेशला या खेळाडूवरती राहणं गरजेचं आहे. जरी जयेशने धावा नाही बनवल्या तरी जयेश मैदानामध्ये राहणं गरजेचं आहे. जयेश जिथपर्यंत मैदानामध्ये राहील ना तिथपर्यंत समोरच्या संघावरती प्रेशर खूप असणार आहे. चर्चा करत असताना पाहिलं होतं की जयेशला लवकरात लवकर टार्गेट करण्याचा इथे प्रयत्न केला जाईल. यावेळी लॉलीपॉप आहे स्वीकारला जातोय. चेंडू गेला सीमा रेषा पार. आला दणदणीत PPLचा चौकार. चौकाराच्या मध्ये धावसंख्या 19 नंतरच्या चेंडूवरती लो फुल टॉस कन्वर्ट होत नाहीये. स्वतःची चर्चा करतो स्वतःला समजू की हा बॉल मला बाहेर मारायचा होता. यू कॅन डू इट येस. या चेंडूवरती सुपर हिट केली. चेंडू पुढे एकदा चालला असेल प्रेक्षक गॅलरीमध्ये. 4 धावा धावसंख्या 23. ज्याने गेम चेंजर गोलंदाजी या आधीच्या सामन्यामध्ये केली होती तो उलट्या सुलट्या हाताचा गोलंदाज. आणि इथेच गडबड आहे. जयेश म्हणतो भाई रुको जरा सबर करो. सबर का फल मीठा हो जाता है. पण आता सबर करून चालणार नाहीये. इथे धावा बनवाव्या लागतील. यावेळी स्वेरी डिलिव्हरी असेल. पंचांचा सिग्नल आला. व्हाईट बॉलचा इशारा. तुझ्याकडेही देखील क्षमता आहे. तू एका दुसरा चौकार मार. याच्याकडे दाखवावं लागेल. काय दाखवतो या चेंडूवरती. या टाकलेला चेंडू डिक्लेअर साठी ते मोजला जातोय. 1 रन इथे मिळणार असेल. वारंवार चर्चा इथे केली जाते. 9 सेकंडवरून चालत त्याला धावसंख्या 25. तिसरे षटक सुद्धा मार्गस्थ असेल आणि तिसरे षटक मार्गस्थ असताना कुठेतरी धाबा रोखण्याचा प्रयत्न. उद्याचं भविष्य पुढे ज्या खेळाडूकडे पाहायला जातं बॅक ऑफ हँड चेंज ऑफ पेस गोलंदाजी ज्याची खेळ राहिलाय. मागच्या सामन्यामध्ये सामनावरचा किताब ज्याने जिंकला होता तोच गोलंदाज सध्या आपण पाहतोय. साहिल सध्या गोलंदाजीवरती दाखल असेल. साहिलचा नेक्स्ट बॉल खेळण्यासाठी सज्ज असेल. अकुटप्प्याचा बॉल सरळ बॅटने खेळण्याचा प्रयत्न
आणि तिथे थोडासा ब्लॉम्बल बनला असेल, तिथे ब्लॉम्बल बनलाय, नशीब होतं म्हणून तिथे चौकार वाचलं असेल. या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल आणि जयेशला आपला आता बहारदार इथे खेळ दाखवावा लागेल. धावसंख्या 27-27. या खेळीला फटका लाजवाब होता. धावसंख्या 31. लेग साइड जयेशसाठी 3 क्षेत्ररक्षक, ऑफ साइडला 2 असे क्षेत्ररक्षक इथे जयेशसाठी सजवले जात आहेत. पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाले असेल जयेश. प्रॉपिंग किसून बॅट ठोकून आपण करतोय. या बेटा चेंडू स्वेर डिलिव्हरी बॅट बॉलचा इशारा. धावसंख्या 32. इथे पीस आहे. धावसंख्या 32 आहे. या बेटा चेंडू अगदी सन्मानपूर्वक खेळून काढलाय. चुकला, क्षेत्ररक्षक चुकलाय तिथे. जर सोडला गेला असता चेंडू 1 रनसाठी गेला असता. धावसंख्या 33. पहिला चेंडू अतिरिक्त धाब्यासाठी इथे मोजला जाणार आहे. धावसंख्या 34 वरती सध्या ऍड केली जाईल. पहिल्या इनिंग मधलं शेवटचे शतक म्हणजेच काय, हाणामारीचे शतक. हाणामारी मार बरा मार आणि मारला असेल थांबा. 1 रन असेल. डिसिजन मान्य आहे. फक्त सांगायचं, अपील करायचं आणि त्यानंतर हा चालेल, मान्य आहे मला. तुम्ही देणार तेच मान्य करायला लागणार आहे. कारण क्रिकेट म्हणजे काय, पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे. चेंडू आणि फळीचा खेळ चालणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे. षटकार चौकार लागणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे. आणि क्रिकेटचा खेळ हा सध्या खेळागडावरती चाललाय. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा जयेश इज ऑन फायर. इथे बरसलाय अगदी फायर ब्रिगेड्स. फायर ब्रिगेडची गाडी तशी सुसाट येते तसं आता जयेश इथे सुसाट चाललाय. टप्प्याचा बॉल स्लोवर डिलिव्हरी. ऑन नाही जयेश इथे फायर आहे. फायर आणि प्रेक्षक आणि प्रेक्षकांसाठी एकच म्हणेन, सागराचं पाणी कधी आटणार नाही, क्रिकेटची ओढ कधी मिटणार नाहीये. हाच जन्म जरी झाला तरी काय, पुढचा आधार जन्म झाला तरी क्रिकेटची ओढ काही मिटणार नाहीये. प्रेक्षकांमधून दाद भी इथे जय हिंद इथे देश निर्माण करणारे हे मायबाप खेळाडूचे काही आपण पाहतोय. यावे 1 रन मिळणार आहे. दादा डीजे दादा जरा 1 मिनिट. धावसंख्या 49 झाली आणि 50 धाबांचं लक्ष इथे विजयासाठी ठेवलं असेल. 50 धाबा ह्या विजयासाठी बनवावं लागतील. जाऊया सुमधुर संगीत डीजेच्या दुनियेत.
अक्षरशः मातृछाया तर त्यांच्या विरोधात असेल घरेलू संघ नंदिनी स्फोट. तर दाबूया समोरच्या दिशेने राहुल आणि राहुलसाठी टाकलेला पहिला चेंडू टाकायचा होता गली भागात, टाकला चेंडू बेल भागात, व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नंतर त्या चेंडूवरती चेंडू उंच माझा जो का घेत 4 धाब्यांसाठी इथे गेला असेल. नंतर त्या चेंडू पुढे एकदा व्हाईट प्लस 1 टोटल 2 आणि 2 धाबा या चेंडूवरती मिळत आहे टीमची टोटल धावसंख्या. तर त्या चेंडूवरती पुढे एकदा हाय पाय चौकाराची साईट आहे आणि साईट दाखवून दिली जाते. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा सीमा रेषा पार, हाला दणदणीत खडखडीत रापड प्रमाणात चौकार आणि थोडस खराब गोलंदाजीचं प्रदर्शन. या बे पुढे एकदा नो चान्स प्लेयर बॉल फॉल विकेट. टीमची टोटल धावसंख्या 20 आणि शेवटच्या चेंडूवरती नशीब 1-2 आले क्षेत्ररक्षक. षटक संपते धावसंख्या 20, 15 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 30 रनची आवश्यकता असेल. अभिसाठी पहिलाच बॉल, अगदी महत्वाचा छडी चाललेली ही ध्रुवची गोलंदाजी. आणि एक कमेंट आली आहे, कमेंट अशी होती ध्रुव नेट खेळ, अभि नाही तो कभी नाही, सायकल परत मिळण्याची संधी नाहीये, बरोबर तिसऱ्याची वाट बघावी लागेल. आणि यावेळी आपल्याला चेंडू ध्रुव नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. फक्त 2ची वंडी इथे मिळणार आहे. धावसंख्या 21 21 धावसंख्या सध्या स्कोर वरती आपण पाहतोय. 50 धाबांचा पाठलाग किती करायचा प्रेक्षकांमधून हबीसाठी खूप कमेंट येत आहेत. या चेंडूवरती थांब अभि थांब, रुक भाई रुक, रुखो भाई रुखो. नाही पंचने डेड बॉल, पंच पण तयार नव्हते, कोण तयार नव्हतं. थांबा ना जरा, घाई लागली आहे, घाई करू नका, अति घाई संकटात नाही. अक्षर कळे तर संकट टळे असं म्हटलंय आणि संकट टळण्यासाठी गरजेचं असेल. वाहन चालवताना आपण कळतं की अक्षर कळे संकट टळे, आता संकट मोचक बनावं लागेल. या चेंडूवरती पुन्हा एकदा बॅट चेंज घेतल्यानंतर चेंडू डिक्लेअर क्षेत्रामध्ये एका धाब्यासाठी इथे चाललं असेल. सिंगल इथे प्राप्त केली जाते. धावसंख्या नंतर त्या चेंडूवरती बॉल डान्सिंग द विकेटने 22 सभासद स्कोर वरती लागले असतील. रोमांच येत चाललाय आणि सामन्यामध्ये रोमांच येणारच आहे. नंतर त्या चेंडूवरती अजय नेक्स्ट बॅटर खेळाडूच्या दिशेने बड्डांच्या स्तूपामध्ये अजय इथे दाखल झाले असेल. धावसंख्या 22. पहिले षटक मागणं ठरलं होतं. यू मिस आणि 28 रनची आवश्यकता असेल. धावसंख्या झाली आहे 22. या डेंजर बॉलरने अशी बुद्धी लढवली आहे आणि या त्या फेमस बॅटमॅनची दांडकीच काढली बाहेर, दाटा उडवून दिला. आणि त्यानंतर राहुल सध्या स्ट्रायकिंग एंड वरती असेल. नेक्स्ट बॅटर सध्या 9 सेकंड वरती दाखल झाले असेल आणि गोलंदाजी 12 करून उभरता बसते 12. पहिलाच बॉल बॉन्सर इथे ठरला. किशोरला माइंड शांत ठेव किशोर, तुझ्यासाठी एक रन महत्वाची आहे. जपून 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 जा रे, पुढे धोका आहे. पॉप्युलर सॉन्ग होतं. या चेंडूवरती
चांगलं क्षेत्ररक्षण. पहिला सामना कसा गेला माहितीये, पहिल्या षटकामध्ये असं वाटलं की आम्ही हरलो आता 50 रन मारल्यावरती, पण त्यांचा 9 बॉलचा सिग्नल होता. अशी स्ट्रॅटर्जी होती की पहिल्यांदा धावा द्यायच्या पहिल्या षटकामागे. समोरच्या संघाला असं वाटलं पाहिजे की आम्ही सामना संपवला पहिल्या षटकामागे. नाही, ती स्ट्रॅटर्जी होती, तो खेळाचा एक गेम भाग होता आणि तो भाग इथे दाखवून दिला जातोय. पण समोरचा संघ देखील एक बलवान संघ आहे. त्याच्यानंतरचा चेंडू वरती हॉलीबॉल सारखा इथे उडवून दिला गेला चेंडू. वाईट प्लस 1. गोलंदाजाचे गेअर कुठेतरी परत नाही आहेत. फर्स्ट आणि सेकंड गेअर इथे चालू केलाय. न्यूट्रल वरती आणावं लागेल, स्वतःला न्यूट्रल करावं लागेल. या चेंडूवरती जरूर स्वतःला न्यूट्रल केलं गेलंय. अप्रतिम खेळ इथे पाहायला भेटलाय. समीकरण बनलंय 7 चेंडू आणि 20 रनची आवश्यकता असेल. पुढे एकदा गोलंदाजी बार करून मीडियम पेसर सध्या गोलंदाजीवरती आपण पाहतोय. यापुढे आपल्याला चेंडू वाईट प्लस 1. टोटल 2 धावा इथे मिळत आहेत. 18 रनची आवश्यकता आहे. सामना रोमांचक स्थितीमध्ये येत चाललं असेल. यावेळी चेंडूवरती अगदी अखूट टप्प्याचा बॉल चौकारासाठी. सहा चेंडू आणि 14 रनची आवश्यकता असेल. 6 चेंडू 14 रन. शेवटचा चेंडू शिल्लक राहिला असेल. षटक 3 मधला महत्वाचे षटक इथे सध्या हाताळतोय गोलंदाज. यावेळी टाकलेला चेंडू स्क्वेअर डिलिव्हरी. वाईट बॉल, वाईट बॉल. वाईट आहे, वाईट आहे. संघासाठी ही परिस्थिती सध्या वाईट आहे. असं करून चालणार नाहीये मित्रा. नंतरच्या चेंडूवरती खतरनाक. तेरा रनची आवश्यकता असतील. वॉट मॅच. कोणाचे वाजणार 3-13. 5 चेंडू 13 रनची आवश्यकता आहे. 13 ना मेरा, मेरा ना 13. आता करून चालणार नाहीयेत. मागच्या चेंडूवरती अगबाई अरेच्या काय झालं, तिथे गडबड झाली. 9 सेकंडचा जर फलंदाज तिथे थांबला असता तर रुक्माचा बदामाचा एका तिथे थांबला गेला असता. पहिला चेंडू 6. तेरा रनची आवश्यकता असेल. 4 चेंडू आणि 13 रन. पहिला चेंडू वरती पुष्पा समझे फ्लावर समझू क्या मेरे को, मैं तो फायर है फायर. मला काय उंचीवरती मोजता, माझ्या चौकारावरती मोजा. हबक हबक हबक. आलाय आलाय, थांबा. प्रेशर असतो मॅचचा. 5 गडी बाद झाले असतील. डॉट बॉल. 1 चेंडू 9 रन. 1 चेंडू 9 रन. बघा काही चूक होऊ शकते. हा थांबा. आणि पहिला फायनलिस्ट संघ या स्पर्धेमध्ये होणार आहे. कोण ठरणार? हो, ऑन दी स्पॉट
या स्पर्धेतील पहिला पारली संघ on the spot. वरती आपण पाहतोय दांडाडम गावाला परिसराला बिलम करणारे आपले आदरणीय सन्माननीय सर इथे दाखल झाले असतील. त्यांचा यथोचित सत्कार या स्पर्धेची एक आठवण म्हणून त्यांना सन्मानित केले जाते. O&D स्पोर्ट या स्पर्धेतील पहिला फायनली संघ इथे आपल्याला दाखल झालेला. त्यांच्या विरोधात खेळण्यासाठी नंदिनी स्पोर्ट आणि मातृछाया. चला दोन्ही संघ खेळपट्टीवरती दाखल व्हा विनंती असेल. मातृछाया मास्टर लय ब्लास्टर आहेत. चला मास्टर मातृछाया मास्टर संघ तुमची दमदार एंट्री होऊन जाऊ द्या. सर्व खेळाडू पाहत आहेत आणि संघ मालक आपणच देखील विनंती असेल. मातृछाया मास्टर संघाचे संघ मालक आपणच विनंती करेन आपण देखील खेळपट्टीवरती दाखल व्हा. आणि नंदिनी स्पोर्ट संघ आपली देखील दमदार एंट्री होऊ जाऊन द्या. एक एक खेळाडू येत आहेत. एक तर डीजे दोन्ही संघांचे कर्णधार आमच्यापर्यंत दाखल झाले. दोन्ही संघांचे कर्णधार या एक एक पाऊल पुढे या. समीरजी कदम सर आपण असं विनंती करेन आपल्या शुभाचे टॉस करावा. समीरजी कदम सर यांना विनंती असेल. टॉस चा बॉस इथे कोण ठरणार. दुसरा सेमीफायनलचा सामना यावे आपण पाहायचे. काट असा कॉल आणि छापा. नंदिनी स्पोर्ट संघ सध्या नाणेफेक जिंकली आहे. नंदिनी स्पोर्ट संघ जास्त प्रश्न विचारणार नाहीये. आपलं डिसिजन काय असेल. गोलंदाजीच. येस पुन्हा एकदा गोलंदाजीवरती विश्वास ठेवला. चला दोन्ही संघांना जास्त प्रश्न आपण विचारूया नको. फायनल खेळायचे त्याच्यामुळे जास्त प्रश्न विचारत नाहीये. पहिल्यांदा गोलंदाजी घेतली आपल्याला पहिल्यांदा फलंदाजी करायची असेल. चला दोन्ही संघांसाठी ऑल द बेस्ट. आणि आताच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच ज्याने टर्निंग पॉइंटची गोलंदाजी केली. प्रेक्षक वर्ग काय वाटते कोण असेल मॅन ऑफ द मॅच आताच्या मॅचचा. मनीष उमक नाव आले. अजून कोण आहे का. दुर्वा शिवलकर नावल. अजून कोण आहे. आणि या मॅचचा मॅन ऑफ द मॅच चा मानकरी चाललाय ज्याने गोलंदाजी केली कमाल. हल्ली मॅच मध्ये धमाल. दुर्वा ठरतो या मॅचचा मॅन ऑफ द मॅच O&D स्पोर्ट्स संघाचा.
मॅन ऑफ द मॅच जो ठरला होता तो जो युतीची सत्कारित केला जाईल आणि मॅडमचा संघ आहे त्याच्यामुळे मॅडम आज खूप खुश आहेत. एक ट्रॉफी तर आपल्या नावावरती झाल्या याच्यामध्ये काही शक्यत नाहीये. जरा गेम चेंजर अशी गोलंदाजी खेळी ध्रुव ठरला या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. चला दोन्ही संघ आपण आपल्या गेम प्लॅन साठी तयार व्हा. दोन्ही संघ आपण आपल्या गेम प्लॅन साठी गेला तरी चालेल. आणि पुढे एकदा लकी ड्रॉची चिठ्ठी पुढे एकदा इथे उचलली जाणार आहे आणि लकी ड्रॉची बक्षीस यावेळी आपण पाहणार आहोत. थर्मास, सिलिंग फॅन आणि शेगडी. तो सिलिंग फॅन लागेल ना त्याला एक विनंती असेल की फॅनचा वारा आता खूप महत्वाचा राहणार आहे. जरा इथे लावला असं बरा होईल. तर हे 3 बक्षीस चिठ्ठे उचलण्यासाठी मी विनंती करेन रवीजी कांबळे सर आणि त्याचप्रमाणे अनिलजी लोखंडे सर हरिश्चंद्र पाते सर या तिघांना विनंती करेन आपण ही लकी ड्रॉची नशीब अनुभवण्यासाठी या ठिकाणी दाखल व्हा. ज्या तिघांची आता त्या अतिथी मान्यवरांची मी नावं घेतली त्या तिघांना विनंती करेन. आणि थर्मास सध्या गरमीचं वातावरण चहा थोडीशी कमी पितात पण चालेल आता चहा चालणार आहे. थर्मासचा लकी विजेता कोण असणार आहे विनंती करेन सर एक चिठी त्यामधून काढा. थर्माससाठी चिठी असणार आहे आणि थर्मासची चिठी सध्या कोणाच्या नावावरती जाणार आणि पुढे एकदा 4 अंकी नंबर आला असेल 2243 नाव आहे तेज. नाही कोणाचा आवाज नाही म्हणजे बाहेर गेलं एवढं माहिती आहे. तेज संदीप रामानी सर सांगितलं आणि लगेच की आमच्या ऑफिस मध्ये आहे तिथे त्यांचंच बक्षीस जाते. चला थर्मास घेऊन या. पहिले लकी ड्रॉ विजेते होते ज्यांना थर्मास इथे दिला जाणार आहे. त्यानंतर दुसरी चिठी आपण पाहायची असेल आणि दुसरी चिठ्ठी सर्वात महत्वाचा जो गर्मीमध्ये लागतो ना तो फॅन सध्या महत्वाचा आहे. आणि पुढे एकदा चिठ्ठी जाते नाव आहे चिठ्ठी मधलं तुषार कोथवडेला बिलॉंग करणार आहे. अण्णा कोथवडेकर नाहीये थांबा तुषार वारेकर. तुषार वारेकर आहात का? आहात. दिवाळीच आहे तुमची. जाऊया तिसरं बक्षीस पाहायचंय. तिसरं बक्षीस देखील कोणासाठी जाते ती शेगडी खूप महत्वाची राहिली आहे आणि महत्वाची शेगडी आणि सर स्वतः डिक्लेअर करत आहेत. बघूया कोण आहे लकी विजेता. कूपन नंबर आहे 339 नितीन फणसे नेवरे. गॅस शेगडी नितीन फणसे नेवरे. नेवरेला बिलॉंग करणारे नितीन सर आपण इथे आहात का? कोण चाहता कोण मित्र इथे दाखल आहेत का? कोणाच्या पावती पुस्तकामधली आहे तर तुम्ही या. समोरचे सर माझ्या पाहत आहेत. 339 कुपन नंबर आहे. मोबाईल नंबर आहे 9673291093. नितीन फणसे. नितीन फणसे. हा मिळाली चिठी. नेवरे. नेवऱ्यामधली चिठी होती. जवळपास 10-15 चिठ्या काढल्या खिशातून पटापट बघितलं आणि आलेत. चिठ्या काढल्या बघितल्या एका आणि आला तिसरा. दोघा तिसरा आता सगळं विसरा असं बघावं लागेल. पहिल्यांदा तो थर्मास होता. तर थर्मासचे लेखी विजेते आपण पाहतोय त्याच्या तेज संदीप रामाने. सर आपण या इकडे. दुसऱ्या साईडला सिलिंग फॅन हा देखील खूप महत्वाचा ठरणार असेल. थर्मास आणि पुढे एकदा
आणि ह्या सरांनी काय सांगितलं माहितीये काय, जवळपास 8 बक्षीस यांच्या ऑफिसमध्ये गेली आहेत. सीसी मार्केटिंगला 8 बक्षीस गेली आहेत. मार्केट तुमचंच आहे, मार्केट गाजवलं अक्षरशः. तर शेगडी आणि हर्ष मनसेकर याचा आज वाढदिवस आहे. वाढदिवस बर्थडे बॉय, याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हर्षला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर धन्यवाद. पुन्हा एकदा जाऊया सामन्याच्या दिशेने, कारण आपल्याला सामने देखील खेळायचे. चला स्कोरर मानस निवडेकर. मानस स्कोरर मानस. तर लेट्स प्लीज जाऊया सामन्याच्या दिशेने. पुढे एकदा बर्थडे बॉय सदस्यांच्या मागे आपण पाहतोय. अक्षय अक्षय आपण गोलंदाजी ट्रॅक वरतून पाहतोय. भन्नाट वेग आहे, भन्नाट ठणठणीच्याकडे आहे तो अक्षय. आणि यावेळी टाकलेला चेंडू होता, सुरेख डिलिव्हरी होती. आणि सुरेख चेंडू टाकल्यानंतर ओ माय गॉड असं म्हणावं लागेल, कारण सुरेख नाईस परफेक्ट वळण चेंडूवरती दिलं गेलं होतं. यावेळी 118 शतवलं क्षेत्ररक्षण. एक शिक्षक बड्डे बॉय. यावेळी टाकलेला चेंडू पुढे एकदा हलक्यात खेळण्याचा प्रयत्न. बचाव बचाव. क्रिकेटवरती म्हटलंय ना, चांगल्या चेंडूला सन्मान आणि खराब चेंडूवरती प्रहार करायचे. हे तिथे करायचं असेल, प्रहार इथे करावं लागेल. या चेंडूवरती प्रहार करायचा होता. थांबा थांबा, एकमेकांबरोबर बोलू नका. पंचांचा डिसिजन आहे मित्रा, थांब अजूनही. पंचांचा डिसिजन बाकी आहे. पंचांचा डिसिजन इज आउट. OUC अप्रतिम टप्प्यात अटेंड केला गेला. सुरेख वळण फ्रंट फॉरवर्ड खेळायला गेला. बॅटचा फ्लो थोडासा बंद झाला आणि त्यानंतर हलकी सेज घेतल्यानंतर एक्स्ट्रा आम्ही चालाक ठरला, त्यानं चूक केली. अजून या षटकातील महत्वाचे चेंडू आता शिल्लक राहिले असतील. 2 चेंडू इथे शिल्लक राहिले. धाव संख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती 2. आणि त्यानंतर यापैकी फटका अतिशय अलांड कार्पेटने फटका होता. क्षेत्ररक्षक तिथे दाखल असेल. चांगले क्षेत्ररक्षण इथे घडते आहे. महत्वाचा सामना आहे. सेकंड सेमीफायनल आपण पाहतोय. यावेळी लाजवाब टप्पा आहे. सुरेख टप्पा इथे अटेंड केला गेला. षटक संपवतोय आणि षटक संपल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 1 गडी बाद 2. आणि नागेश पहिला सामना खेळत होता 5 चेंडूवरती 5 चौकार. दुसरा सामना खेळला 1 रन दिला 3 विकेट. आणि या सामन्यांमध्ये देखील टेक्नॉलॉजीच्या आतापर्यंत मातृछा मास्टर संघ प्रत्येक सामन्यामध्ये विजय केला आहे. आणि ऐनवेळी जर चूक झाली ना, ती बाहा चूक असेल, त्या चुकीला कधी तुम्हाला माफ करू जाणार नाहीये. कारण महत्वाच्या सामन्यामध्ये
आपण चूक करताय. यावेळी नागेशची गोलंदाजी इथे बहारदार ठरत चालली आहे. अतिशय सुंदर खेळ यावेळी आपण नागेशच्याकडून पाहतोय. नागेशला माहिती आहे स्वतःचं कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाहीये. आपण काय आहोत, काय करू शकतो हे वेळ आल्यावरती करून दाखवायचं आहे. आता वेळ आली आहे. खरं मनस्थितीमध्ये सामना खेळतोय. पडलो तरी चालेल, हातापायाला रक्त आलं तरी चालेल, पण मी माझ्या संघासाठी शेवटपर्यंत खेळणार. पण मित्रांनो, खेळत असताना स्वतःच्या शरीराची देखील काळजी घ्या. या चेंडूवरती दांडीकुल धावसंख्या 2, गडी गारद झाले 2. दुसरे षटक सध्या मार्गस्थ चालू आहे आणि प्रत्येक चिठ्ठी 2 हा येत होता. आता बघूया काय घडत चाललं असेल. नेक्स्ट बॅटर सध्या दाखल झाले असेल क्रीडांगणामध्ये. साहिल याबी दाखल झालं असेल. अप्रतिम मेडल विकेट षटक इथे पाहायला भेटलं. अप्रतिम. नागेश ठीक दम आहे नावात, चर्चा केली जाणार उद्या माझ्या गावात, कारण अप्रतिम गोलंदाजी इथे केली जाते. धावसंख्या 2, 0 आणि 2. ह्याच्या पलीकडे अजून मी काही समजावून सांगू शकत नाहीये. पहिला चेंडू कॅच होती. जाने दे बड्डे बॉय आहे आणि बड्डे बॉय कडून चूक झाली. सेलिब्रेशनचं जरूर बनताय दोस्त, कारण सेलिब्रेशन बनणारच आहे. या चेंडूवरती अप्रतिम आणि या स्पर्धेतील सर्वाधिक कमी धावा आतापर्यंत आहेत 3 षटकामागे. हा इतिहास आहे. इतिहास के इतिहास. भूगोल नाही, गोल नाहीये अजून. 2 धावा आणि काही समर्थक सांगत होते की लवकर संपव. संपवलाय भाई. हा कुठे जाऊन आला होता बघा जरा. हाताच काहीतरी लावून लिहिलेले दिसतोय. मामाने भाची एका टीम मध्ये म्हटल्यावर काय, हा चेंडू पाठवून दिला गेला 4 धावांसाठी आणि 4 धावा मिळाल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोरवरती 6. आतापर्यंत या स्पर्धेमधली सर्वाधिक कमी धावसंख्या 3 षटकामागे मातृछाया मास्टर संघाने उभारली 6. शेवटचा षटक घेऊन सागर इथे दाखल केला जातोय आणि सागरचा पहिला जवळ पंचांना पुढे एकदा साईड सांगतोय. पंचाच्या उजव्या हाताकडून अराउंड विकेटने गोलंदाजी करेल. पहिला चेंडू अगदी कटी पॉईंटने खेळला. कट दिशेमध्ये खेळला फटका. कव्हर मध्ये क्षेत्ररक्षक नाहीये, तिथे 1 धावावर जीत केली जाईल. सिंगल आणि जाईड क्षेत्रामध्ये खेळला फटका. सिंगल. यावी सुंदर गोलंदाजी. अजूनही काही घडू शकतं. समोरच्या संघाने आपल्याला 6 धावांवरती रोखलंय, तर आपण पण त्यांना रोखू शकतो. हा स्वतःला प्रश्न विचारा आणि क्रीडांगणामध्ये या. नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जरूर भेटणार असेल. नंतर त्या चेंडूवरती अगदी खटक्यार बोट जागेवर पलटी मारत चेंडू 4 धावांसाठी. दुहेरी अंकांमध्ये प्रवेश. धावसंख्या 11. या स्पर्धेत सर्वाधिक धाबा जर मातृच्या संघाने उभारलेली दिसते. या विश्वर डिलिव्हरी. बड्डे बॉय केक कापणार मित्रा. जरा थांब. नागेश सर यांचा संघ जिंकला की तुझं सेलिब्रेशन 101% होणार. एवढ्या चेंडू लो फुलटॉस. क्षेत्ररक्षक तिथे दाखल असेल. षटक संपते. या स्पर्धेतील सर्वाधिक कमी धाबा उभारल्या गेल्या.
14 धावांचं लक्ष, 14 वरती 14 आणि नागेश थँक्यू. पहिले सामना खेळत होता तिथे पहिला सामना खेळत असताना 5 चेंडूवरती 5 चौकार मारले होते. दुसरा सामना खेळत असताना 1 रन दिली होती, तिथे 3 विकेट घेतल्या होत्या. तिसरा सामना खेळत असताना 14 रन करायचे असतील. तिसरा सामना खेळत असताना 2 विकेट घेतल्या, 4 रन दिले होते. आणि त्यानंतर आताच्या सामन्यामध्ये 2 विकेट घेतल्या, कोणतीही धाव दिली जात नाहीये. गोलंदाजाला किमया करायची तर कसं, कमबॅक करायचं कसं, तर ते नागेशकडून एक उत्तम उदाहरण या खेळाकडे आपल्याला पाहायला भेटलं. 14 धावांचा पाठलाग करायचा, त्यामुळे पहिला चेंडू सन्मानपूर्वक खेळून काढलाय. दुसऱ्या चेंडूवरती पाहायचंय, यावेळी चेंडू चालला असेल सीमा रेषा पार, चौकारासाठी चालला असेल. या 4 धावा येत आहेत. अनेक कमेंट आमच्या कमेंट बॉक्स मधून इथे येतात असेल. नंतरच्या चेंडू पुढे एकदा 9+4 टोटल 5 धावा. नागेश ठरणार या मॅचचा सुपर डुपर हिरो की काय. सरळ बॅटने खेळला फटका, षटक संपुष्टात येण्याचा प्रयत्न इथे वारंवार केला जाईल, पण पंचांच्या तटस्थ राहतील. तिथे अकुटपचा बॉल, तिथे सिंगल अर्जित केली जाते. धावसंख्या टीमचे टोटल स्कोर वरती 10. या चेंडूवरती चौकार मारावा लागेल, पहिलेच आमचा वेळ देखील वाचवावा लागेल. या चेंडूवरती आणि निर्धाव चेंडू येतोय. सामना जिंकण्यासाठी 4 रनची आवश्यकता आहे. चेंडू शिल्लक आहेत 15. आणि पहिल्या चेंडूवरती चौकार, सामना फिनिश. नंदिनी स्पोर्ट्स संघ दुसरा फायनल
मॅच नागेश ठीक ठरतोय आणि हे बक्षीस देण्यासाठी मी विनंती करेन आदरणीय जे पंचांच्या भूमिकेत आपण पाहतोय भाऊजी तोडणकर सर आपणास विनंती करेन. आताचा मॅचचा जो मॅन ऑफ द मॅच ठरला होता नागेश ठीक याचा युतीची सन्मानित केला जातोय. त्याचा खेळ ठरलाय ती बहारदार कमी दाबांच्या आतमध्ये रोखण्यामध्ये यश जर कोणत्या गोलंदाजाने आणलं होतं तोच नागेश ठीक ठरतो या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. नागेश ठीक याला विनंती असेल हे बक्षीस घेण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं असेल. आता मॅचचा मॅन ऑफ द मॅच आपण पाहिलं होतं तिथं युतीची सत्कार आपण या नंदिनी स्पोर्ट्स संघाचा मॅन ऑफ द मॅचचा प्रवेश दाबेत ठरला नागेश सिंग याचा युतीची सत्कार इथे केला जातोय आणि एक लकी ड्रॉ चिठी इथे काढली जाणार आहे. राज तोडणकर सर आपणास विनंती असेल आपण एक लकी ड्रॉ चिठी काढायची आहे आणि स्मार्ट वॉच असेल ज्या हातामध्ये उद्या घालून मिळवणार स्मार्ट वॉचचा मानकरी कोण ठरणार राज कोणाचं नशीब अनुभवणार हे पाहायचं असेल. आणि स्मार्ट वॉचचा मानकरी पुन्हा एकदा कोण ठरणार कुपन नंबर असेल 1197 कुपन नंबर आहे आणि नाव आहे फक्त नाव आहे वन अँड ओनली बालाजी. स्मार्ट वॉचचा मानकरी पुन्हा एकदा ठरलाय नशीब आहे बालाजी सरांचं आणि बालाजी सर या स्मार्ट वॉचचा मानकरी त्यांच्या हातामध्ये घड्याळ स्मार्ट वॉच आणि बालाजी म्हटल्यावर तिथे 2 स्मार्ट वॉचचा मानकरी इथे पाहिलं आणि त्यानंतर चला दोन्ही संघ आपण लाईन अप करून येणार असेल याची नोंद घ्या. नंदिनी स्पोर्ट्स संघ चला दोन्ही संघ संपूर्ण संघ घेऊन आपण यायचं असेल एका लाईनात शिस्तबद्ध संघ म्हणून आपण येणार असेल. दोन्ही संघ वेट तिथे थांबा. नंदिनी स्पोर्ट संघ कुठे आहे नंदिनी स्पोर्ट त्या साईडून यायचंय गेटची एंट्री करायची आपण. समीरजी कदम सर आपण विनंती करेन आपण क्रीडांगणाच्या दिशेने या. समीरजी कदम सर स्मिताताई धुमक मॅडम आपणच देखील विनंती करेन आपण देखील खेळपट्टीवरती या. स्मिताताई आपणच विनंती करेन आपण खेळपट्टीवरती या आणि दोन्ही संघ एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या दोन्ही संघांसाठी. एका साईडला आपण पाहतोय नंदिनी स्पोर्ट्स संघ दुसऱ्या साईडला OND स्पोर्ट्स धुमक आणि संजयजी लोखंडे सर आपणास विनंती करेन. प्रवीणजी धुमक सर आपणास देखील विनंती करेन आपण क्रीडांगणाच्या दिशेने या. राजेशजी पवार सर आपणास देखील विनंती केली जाईल आपण देखील क्रीडांगणाच्या दिशेने या. ज्या ज्या अतिथी मान्यवरांची इथून नावं घेतली जाईल
सर आपण दोन्ही संघांचा जर विचार करायला गेला तर नंदिनी स्पोर्ट संघ काल जर आणि तर वरती वर आलेला संघ आज अंतिम फेरीमध्ये पाहायला भेटलाय. दुसऱ्या साईडला O&D स्पोर्टचा संघ, याच्या संघाची तर काय बोलण्याची हीच नाहीये, कारण संघ बहारदार आहे, अप्रतिम खेळ ज्याचा राहिला त्याच्यावरती आता खूप महत्वाचा विश्वास इथे सार्थ करायचा असेल. चला सबीर दादा, आपण विनंती करून आपण खेळपट्टीवरती या. रवींद्रजी कांबळे सर, आपणास विनंती असेल या अंतिम मेगा फायनल सामन्याचा आपण नाणेफेक करावा. दोन्ही संघांचे कर्णधार, चला एक एक स्टेज आपण पुढे या. दोन्ही संघांचे कर्णधार नागेश ठीक यांचा संघ आपण पाहतो, दुसऱ्या साईडला जितेश, याचं देखील एक नाणेफेक पाहायचं असेल कोणतं तर टॉसचा बॉस. ह्या अंतिम मेगा फायनल मधला टॉसचा बॉस आणि अंतिम टॉस जिंकलाय. डिसिजन माहिती असेल काय असणार आहे तो, याच्यामध्ये क्षमता नाही तरी सगळ्यांना ऐकू द्या. गोलंदाजी आहे नाही, पहिल्यांदा काय घेत आहे फलंदाजी, आणि पहिल्यांदा फलंदाजी घेत असताना आता समोरचा संघ देखील एक थोडासा बलाढ्य संघ आहे, फायनल मध्ये आला. त्या संघाबाबत आणि तुझ्या संघ मालकाबद्दल तर काय बोलशील? खरं तर नागेश दादाच्या नेतृत्वाखाली त्या टीमने आत्तापर्यंत ज्या काही 2-3 मॅच झाल्या त्यात खरंच चांगलं आणि कौशल्यपूर्ण असा खेळ करून दाखवला आहे. त्याच्यामुळे तगडा संघ आहे, फायनल आहे, प्रेशर आहे, आणि ते प्रेशर आता फील होतं आहे. ॲक्च्युली जेव्हा ती वेळ येते तेव्हा त्या गोष्टी कळत असतात आणि ते आत्ता कळत आहे. आणि आता काय भावना असतील, कारण तुझा संघ हा फायनलमध्ये दाखल झाला, काय भावना असतील आणि काय शब्द येतात तुझ्या संघ आणि तुझ्याबद्दल? खरं तर शब्द म्हणण्यापेक्षा आभार मानणं कठीण आहे, कारण आपल्या लोकांचे आभार मानायचे नसतात. पण माझे सगळेच टीममेट्स असतील, मालक असतील, आणि बाहेरनं इतका चांगला प्रतिसाद खेळायला मिळतोय, त्याच्यामुळे खेळायला चांगलं फील होतंय की आपण चांगलं केलं तर आपल्याला प्रतिसाद मिळतोय आणि मजा येते खेळायला. धन्यवाद. आणि त्या तुम्हाला आपण तुझ्या संघ मालक आहे त्यांच्यावर आपण चर्चा करूया. मॅडम, काय वाटतंय, काय भावना आहे, तुमचा संघ हा फायनलमध्ये दाखल झालाय? आनंद तर खूप वाटतोय. आधी सर्वप्रथम पहिल्या दिवसापासून जे सर्व खेळाडू इथे उपस्थित राहिले त्यांचं मी स्वागत करते, आणि आत्ताच्या फायनल टीमसाठी जे नंदिनी स्पोर्ट्स आणि O&D स्पोर्ट्स ह्या दोन्ही पण टीमला शुभेच्छा देते. आणि प्रश्न अजून असेल, O&D याचा अर्थ जरा आमच्या पूर्ण प्रेक्षक वर्गाला समजू द्या, काय तो? O मीन्स
ओम विकास धुमक अँड डी मीन्स देवश्री विकास धुमक. ही दोन्ही माझ्या मुलांची नावं आहेत आणि ह्या दोन्ही मुलांच्या नावाने मी स्पोर्ट्सला नाव दिलं आहे. आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आणि माझ्या संघाशी आहेच आहे कायम, तो मी ठेवलेलाच आहे. नक्कीच धन्यवाद मॅडम. तर दुसऱ्या साईडला आपण जाऊया. पहिल्यांदा थोडंसं नाणेफेक हरलाय नागेश टिक सर, आपण नाणेफेक हरलायत. काय वाटतं आता स्ट्रॅटर्जी काय असेल नाणेफेक हरल्यानंतर? कारण समोरच्या सगळ्या नाणेफेक जिंकल्यानंतर पहिल्यांदा फलंदाजी घेतली आहे. जरी आम्ही नाणेफेक जिंकतो तरी सुद्धा आम्ही फिल्डिंगच घेणार होतो. त्यामुळे काय तसं काय मला बाहेर काही वाटत नाही. आतापर्यंत तुझी गोलंदाजी चांगली झाली, संघ थोडासा अडचणीत आहे. अडचणीत असताना काय आता स्ट्रॅटेजी काय असेल? कारण समोरच्या संघामध्ये एकच खेळाडू टार्गेट असणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण ते टार्गेट विरुद्ध प्लॅन काय आहे? प्लॅन तर आता सांगू शकत नाही मी. गुपित ठेवले. नक्कीच आता ही स्पर्धा स्वतः आयोजन केले. काय वाटतं प्रेक्षकांचा देखील प्रतिसाद तुला मिळतोय? काय सांगशील अजून? एक सर्वांचाच एकदम भरपूर सहभाग भेटला मला. मेन म्हणजे आधी संघमालक जेवढे जे संघमालक घ्याले त्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो की त्यांनी मला भरपूर सहकार्य केलं आहे. नक्कीच धन्यवाद असतील दोन्ही संघांना. ह्या अंतिम मेगा फायनलसाठी शुभेच्छा असतील. धन्यवाद. अतिथी मान्यवर आपणास विनंती करणार की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न नोंद घ्या आणि आमच्या व्यासपीठाची शोभा वाढवायची असतील. दोन्ही संघांना देऊया शुभेच्छा. कुठेही जाऊ नका. मेगा फायनलचा अंतिम सामना पाहायला विकू नका. फिर दौड़ प्रीमियर लीग 2-5 पर्व आहे दुसऱ्या, आणि या दुसऱ्या पर्वामध्ये मग घमासान युद्ध होणार. एका साईडला असेल नंदिनी स्पोर्ट्स संघ तर दुसऱ्या साईडला हो अँड डी संघ. दोन्ही संघांना शुभेच्छा देऊया. जाऊया लगेचच मॅचची तिसरी. नाणेफेक जिंकले. सिलेक्ट टू द बॅट फर्स्ट. सचिन धुमक विनंती असेल. डीजे मॅन आपल्याला बोलवत आहेत. सचिन धुमक. ग्रामदेवतेला अर्धन किरिंग झालं आणि ग्रामदेवतेच्या पदपरिषद पावन झालेली ही भूमी. या पावन झालेल्या भूमीमध्ये आपण पाहतोय पीडब्ल्यूडी प्रीमियर लीगचा मेगा फायनल. याच्यासाठी केला होता अट्टहास जेणेकरून आपला शेवट गोड केला जावा. पहिला चेंडू ओढ आहे चौकाराची गोड आहे. पहिल्या चेंडूवरती गोड धाबा आल्या आहेत. गोड धाबा आल्यानंतर जरूर प्रेक्षकांमध्ये दाद देखील भेटते. प्रेक्षकांवरून चेरप प्रेक्षकांनी चेहरा एवढाच करा की कुणी काही धावत येणार नाही. तर खूप वाजलेत. वाद उद्यात काही होऊ द्या. आज मेगा फायनल आहे. आज नाही तर कधी नाही. नंतरच्या चेंडूवरती बॉल बाई काय हा प्रकार.
नंतर आणि आता गोलंदाज एक महत्वाच्या षटकी गोलंदाजी करतोय. अप्रतिम टप्पा तिथे मेंटेन केला गेला आणि त्यानंतर बाहुबली नखद बडा न नखद बडा मुसीबत में जो खड़ा वो सबसे बड़ा आणि ते बडा बनावला गेलाय. नेक्स्ट बॅटर नंदू सध्या इथे दाखल झाले असेल आणि आता नंदूवरती विश्वास असेल. नागेशकडे आज पार्टी आहे त्याच्यामुळे काहीच नाही आहे. नंतरच्या चेंडूवरती हल्ली काय तर एक प्रयत्न केला गेला सिंगल इथे अजित केली जाते आणि नागेश याचा जर विचार करायला गेला तर खायला उद्या काय तर बिर्याणी हाय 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 या चेंडूवरती चौकार पण आहे. या चेंडूवरती चौकाराला हॉर्टिडीज आहे. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती सध्या 9 म्हणजेच काही 9 स्कोर कार्डवरती लागली आहे. एक हुकमाचं एका डगआउटला पाठवला. सन्मान सन्मान डिफेन्स बचाव बचाव खूप महत्वाचं ठरतोय. षटक पहिले संपतोय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती तब्बल 9 एक बाद. आणि गोलंदाजीवरती आला पहिल्यांदा देशरक्षाला समजावलंय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जाणार. क्रिकेट पटलावरील नियम क्रमांक 22 इथे मोडला जातोय आणि क्रिकेट पटलावरील 22 नियम म्हणजेच काय व्हाईट बॉलचा नियम आहे. पंचांचे 2 हात अगदी आपल्या खाण्याच्या दिशेने समांतर गेले की दिला जाणारा क्रिकेटवरील खाना खुना म्हणजेच व्हाईट बॉलच्या या दिल्या जातात आणि व्हाईट बॉलचा इशारा इथे दिल्यानंतर पुढे एकदा जो मागच्या मॅच मध्ये ध्रुव चांगला खेळ होता यावेळी आपल्याला चेंडू रक्षक लाजवाब अप्रतिम सुरेख कामगिरी यावेळी करतोय रक्षक. आजचा दिवस त्याच्यासाठी खास आहे. बड्डे भाई म्हणून ज्याची ओळख राहिली आहे टीव्ही स्क्रीनवरती देखील पाहिला जातोय. नंतर त्या चेंडूवरती सुरेख फटका आणि चौकाराची बोली भाषा आता बोलायला लागली. बोल बाला बोल आणि बोल आता चौकाराची करणार आहे. नंतरच्या चेंडूवरती अगदी हलक्यात नाऊन साईडला ड्राईव्ह करायचा होता हिस्सा कव्हर मध्ये आणि 2 आपण पाहायला भेटते. 2 गड असतील. ज्यावेळी चौकार लागला जातो तो अगदी आमच्या समालोचन कक्षाच्या समोर आवाज येतो. ज्यावेळी डॉट बॉल येईल तेव्हा समालोचन कक्षाच्या लेफ्ट हँडर म्हणजे डाव्या हाताच्या बाजूला आवाज येतोय. म्हणजे दोन्ही संघांना चेअरअप केलं जातोय. कोणत्या संघाला कमी इथे लेखलं जात नाहीये. नंदिनी स्पोर्ट्स संघाचा आवाज आपण पाहायचा असेल यावेळी चेंडू सर डिलिव्हरी जे समर्थक असतील ना ते नंदिनी स्पोर्ट्स संघासाठी टाळ्या वाजवतील. नंदिनी स्पोर्ट्स संघाचे समर्थक आपण टाळ्या वाजवा. बघूया कोण आहेत नंदिनी स्पोर्ट्स संघाचे समर्थक. नाहीये थोडेसे कंजूस आहेत कारण माहिती आहे त्यांना. यावेळी खेळीला फटका आला जबाब सुरेख चेंडू यावेळी चालला असेल. अप्रतिम दर्जेदार चौकार आणि एकच जरूर म्हणू शकतो अनरसाच्या रसाला इंग्लिश मध्ये म्हणतात ज्यूस. जे टाळ्या नाही वाजवत ना ते कंजूस कंजूसपणा दाखवून दिलाय. या चेंडूवरती फेंडो पुन्हा एकदा 4 धावांनी. जाऊया पुढे एकदा सामन्याच्या दिशेने. यावेळी टाकल्या स्वेर +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळतील. धावसंख्या 27 पहिल्या षटकामागे 9 होत्या आणि आताच्या षटकामागे 14 धावा. हा गोलंदाज चर्चा सध्या महागड्या ठरतोय. महागड्या ठरणाऱ्या गोलंदाजाला इथे रोखावं लागेल. अप्रतिम धावसंख्या टीमची टोटल 31 आणि 22 धावा. जितेशची कमी इथे दाखवली नाहीये. जितेश खेळला उसको जाने दे जाता है भगवान के लिए जाता है. आहे मी आहे अजून इथे दाखवून दिलं गेलं. टायगर अभी जिंदा है मेरे दोस्त म्हणजे टायगर आहे अजून. टायगर सध्या नाव सगळी 31 3 आणि 1 पहिलाच बॉल लॉलीपॉप. दुसरा चेंडू बॉक्स आउट.
जाऊया खेळाकडच्या दिशेने. अजून एक मायक्रोफोन वरती आपल्याबरोबर जोडले जात आहेत. याही क्षेत्रातील एक गोलंदाज आपल्याबरोबर मायक्रोफोन वरती जोडला जातोय. काहीशी उत्तम अशी तडाजोड आपल्या समोर दिसते इथे. नंदिनी स्पोर्ट्स वर्सेस OND फायनलचा अतिथीचा सामना इथे आपल्याला पाहायला मिळतो. एकदम उत्कृष्ट अशी बॅटिंग करावी लागणार आहे. इथे उत्कृष्ट खेळ तुम्हाला दाखवावा लागेल. आज नाही तर उद्या तुम्हाला करून चालणार. उद्या इथे कोणी नाहीये. नंतरचा फटका अगदी सेफ झोन मध्ये असेल. षटक संपते. षटक संपल्यानंतर धावसंख्या 39. सर काय सांगाल 39 3 षटकांमागे किती षटकांचा खेळ? 6 षटक 39 धावा झालेल्या आहेत. 3 षटकांच्या समाप्तीनंतर 39 धावसंख्या झालेली आहे. यानंतर शेवटचं षटक घेऊन तो आपला सागर त्या सामना करतोय. ध्रुव आणि वाईट बॉल आहे. त्याच्यावरती धाव मोजली जाणार आहे का नाही. ध्रुव सांगतोय की मला स्ट्राईक द्या. आणि ध्रुवाने जितेशी कमी दाखवून दिली आहे का? 100% दाखवून दिली इथे. ध्रुव आणि जितेशी कमी इथे. याने OND संघाने उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण नागेश टिकेच्याकडून आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपल्या संघासाठी गोलंदाजाला 7 जर कोणाची लाभली असेल तर ती क्षेत्ररक्षणाची लागते. क्षेत्ररक्षण 7 0 लागते. या चेंडूवरती टायमल चुकलाय आणि यावरती टार्गेट होता तो जयेश. त्याप्रमाणे त्याने त्याची विकेट घेऊन आपलं लक्ष साध्य केलं होतं. त्यानंतर त्या साथ दिली होती ध्रुव याने. आणि ध्रुवाला गाडत करणं गरजेचं होतं. ध्रुवाने दुसऱ्या षटकामागे बहारदार खेळ केला. 22 अक्षरशः कुठला तिथे. टीमची टोटल धावसंख्या सध्या 40 वरती आहे. आणि इथे आपल्याला अरे बर्थडे बाय लपाछपीचा खेळ करत होता. चेंडू पायात स्वतःच्या ठेवला आणि स्वतःच गोल फिरतोय. लपाछपी रात्रीचे वाजलेत. रात्री लपाछपी खूप. आणि त्यानंतरच्या चेंडूवरती 1 2 3 4 5 जण आले सगळे एका दिवशी. कधी कधी कन्फ्युज होतो ना बर्थडे बॉय. नंतरचा चेंडू नो. येस मित्र लागलं नाहीये ना तुला. जम्प बिम करताना चौकास थोडस खेळ खेळतो आपण. दांडी गुल दांडी एकेचाळीस 42 टू विन. धाव संख्या होते 41 OND संघाची. 42 टू विन नंदिनी स्पोर्ट्स. वीस चेंडू आणि 42 धावांचं लक्ष ठेवलंय OND संघाने नंदिनी स्पोर्ट्स या संघासाठी. वीस चेंडू मध्ये 42 धावांचं लक्ष ठेवलंय. अंपायर ओंकार शेलार. नंदिनी स्पोर्ट्स कडून पहिल्या चेंडूवरती चौकार मारलाय अक्षय. आणि पुन्हा एकदा जोरदार चौकार. सीमारेषा पार जातोय तो.
जयेश याचा ध्रुवा वर्तमान दिसतोय. अक्षय कंटिन्यू. सलग 2 चेंडूवरती 2 वाहार केले. तिसऱ्या चेंडूवरती देखील प्रहार आहे. 3 चेंडू 3 चौकार. 3 बिघाडा खांब बिघाडा. इकडे खांब बिघडवून टाकलंय. अप्रतिम खेळ इथे पाहायला भेटलाय. सलग 3 चेंडूवरती 3 चौकार. अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते अक्षय याच्याकडून. नंदिनी स्पोर्ट्सचा हा उत्कृष्ट फलंदाज अक्षय. पुढे एकदा सज्जतेला असेल. सुधावलाय समोरचा गोलंदाज आता सुधावला करतोय. सलग 4 चेंडूवरती 4 ही स्टाईल आहे सध्याची. आणि 5व्या चेंडूवरती चौकार मारेल का कदाचित. आणि पुन्हा एकदा 5व्या चेंडूवरती सुद्धा त्यांनी चौकार मारला आहे. आणि पंधरा चेंडू 22 धावा. 15 चेंडू 22 धावा. नागेश ठीक नंदिनी स्पोर्ट या संघासाठी काहीशा भारी अशा दिसत नाहीयेत, कारण अजूनही या संघाने आपला एकही गडी इथे गमावला नाहीये. आणि स्वतः संघ मालक आहे, स्वतः कर्णधार आहे, स्वतःच घरेलू क्रीडांगण आहे आणि या स्वतःच सर्ववरती आता स्वतःच राज करेल का. 100% करू शकतो, कारण त्याने आत्मविश्वासाने सांगितलेलं आहे ही मॅच आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार आणि फायनल सुद्धा आम्हीच मारणार. आणि हे प्रभु हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी या क्या हुआ. गडबड झाली तिथे आणि गडबडमध्ये काय चेंडू पाठवून दिला गेला 4 धाब्यांसाठी. हे सर्व आयोजन करत असताना नागेश शेख बहारदार आहे आणि रेकॉर्ड केलंय. सलग आतापर्यंत 7 चेंडू पास केलेत आणि 7ही चेंडूवरती 7 चौकार. रुकेगा रे भाई, समजा मेरे को, रुकेगा नहीं. हा चेंडू रोखलाय का रोखलाय. धावसंख्या टीमची टोटल 28. आणि पुन्हा एकदा नागेश टिकेचा जोरदार फटका, परंतु उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे. तो क्षेत्ररक्षक वारंवार तात पडतोय, फायनलचा दबाव त्याच्यावरती आलाय. खरोखर आपल्याला उत्कृष्ट क्षेत्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि काहीशी चर्चा होताना आपल्या उत्कृष्ट प्रेक्षकांचा प्रतिसाद जोरदार आपल्याला पाहायला मिळतोय. नंदिनी स्पोर्ट्स संघाने आपल्या ग्रामदेवतेला आराधना केली गेली. एक शिमग्याची चाहूल, जो निस्तार शिमगा पार झाला, ती शिमग्याची चाहूल इथे दाखवून दिली गेली. हा पकडी आणि ध्रुवही तर थोडासा सावधगिरीने 28 2 षटकांचा खेळ फक्त 10 चेंडू आणि 14 रनची आवश्यकता असेल. 10 चेंडू आणि 14 रनची आवश्यकता नंदिनी स्पोर्ट्स या संघासाठी. चल 10 चेंडूंमध्ये 14 रनची सध्या आवश्यकता असेल. ज्यानं केला आराम तो ठरला तिथे आराम. आता आराम करून तुम्हाला चालणार नाहीये. आरामात खेळ नाही गडबड होईल तिथे. गोलंदाज मॅजिक आहे. पहिलाच बॉल बोललो झालं तर झालं. आता नाही करून चालणार आहे. पहिल्या चेंडूवरती मिळाले विकेट. आणि मॅच मध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काही होऊ शकतं आणि याचा इथे प्रत्यय आलेला आहे. पहिल्या चेंडूवरती आउट होतोय तो. आणि गोलंदाज जर विचार करायला गेला तर इन स्विंग आणि आउट स्विंग, जसं 4 व्हीलरचे गेअर जसे टाकावे तसं हातात चेंडू इकडे तिकडे सेट करतो आणि मग फेकतो. बरोबर. आणि आपल्याला उत्कृष्ट अशी पहिल्या चेंडूवरती त्याने आपला इथे आउट केलेला आहे. त्याच्यानंतर त्याचा इरादा आहे पक्का. समोरच्या संघाला दिलाय हात दे धक्का. नंतरच्या चेंडूवरती सहजरित्या सिंगल. हा मॅच बनले. मी पहिल्यांदाच बोललो होतो 14 धावा द्यावी पाहिजे होत्या. तुम्ही केलात आराम तर ठरणार आराम, कारण आराम करून चालणार नाहीये. हा गोलंदाज खूप महत्वाचा आहे, स्टायलिश गोलंदाज आहे आणि तो आपली चमक दाखवताना इथे आपल्या मैदान दिसतोय. आणि पुन्हा एकदा व्हाईट नो बॉल दिला गेलाय. आणि 2020 मधील 19 वन डे मधील 49 या 4 षटकांमधील दुसऱ्या इनिंग मधलं हे तिसरं षटक खूप इम्पॉर्टंट असतं. या षटकावरती मॅच किती ठरते हे पाहण्यासारखा खेळ असतो. नंतरचा बॉल वाईट बॉल. आता थोडासा
थोडासा एका टिंबटिंबाच्या झाडावरती चढला की काय असं वाटतंय, पण अजून नाहीये, वेळ गेली नाहीये. आयुष्यात जर सर्वात मोठा तर गुरु कोण असेल ती वेळ असते, कारण जे वेळ जे शिकवते ते दुसरं कोणी तुम्हाला शिकवू शकत नाहीये. आणि आपल्याला मैदानामध्ये खेळताना दिसत आहेत सागर आणि नागेश. हे कोण मामा आणि भाचे यांच्याकडून जबरदस्ती अशी बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. मामा आणि भाचे, मामा आणि भाचेची जोडी लयच वेगळी आहे. मामान खाल्लं सांगितलं आणि भाच्यान काम केलं, बायको गेली माहेरी काम करू पितांबरी. जबरदस्त असा मामा आणि भाचेचे आपल्या परफॉर्मन्स ते समोर आपल्याला पाहायला मिळतोय. पहिले 2 चेंडू असे फेकले की सामना सेट झाला, पण नाहीये. 7 चेंडू आणि 6 रनची आवश्यकता असेल. गोलंदाज आता वावलाय पण नाही. यावेळी सुधारली लेंथ, आणली गडबड, खेळली टीम कारण असेल. 1 चेंडू शिल्लक राहिले असेल. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 6 रनची आवश्यकता असेल. नेक्स्ट बॉल दांडीगुल आणि त्रिफळा दांडीगुल होते सागर याची. 5 चेंडू आणि 6 रनची आवश्यकता असेल. दोन्ही संघ सूचनेकडे लक्ष द्या. डीजे थँक्यू. सामना संपल्यानंतर कोणीही प्रेक्षक किंवा कोणीही खेळाडू आत येणार नाही याची आपण नोंद घ्या. आपल्याला जल्लोष करायचा, आम्ही वेळ देणार. नंदिनी स्पोर्ट्स संघ माझी सूचना ऐकलायत का? कोणताही खेळाडू सामना संपल्यानंतर आत येणार नाही, अन्यथा पेनल्टी असेल याची नोंद घ्या. नंदिनी स्पोर्ट ऐकलायत ना? 5 चेंडू आणि 6 रन पाहिजे असतील. 5 चेंडू 6 धावा. गोलंदाजीवरती हाई पाय गोलंदाज इथे दाखल केला जातोय. गोलंदाजी ट्रॅकवर नंदूचा पहिलाच बॉल. नंदूवरती चालवली बंदुकीची गोळी. डिस्कॅव केलं या चेंडूवरती. 4 चेंडू 2 रनची आवश्यकता असेल. 4 चेंडू 2 धावा. नागेश सेन्सिबल क्रिकेट खेळला नागेश. 1 रनची आवश्यकता आहे. फक्त सामना जिंकण्यासाठी 1 रनची आवश्यकता आहे. नंदिनी स्पोर्ट्स या संघासाठी फक्त 1 रनची आवश्यकता आहे आणि ते होऊ शकतात PPL अर्थात पिरनवणे प्रीमियर लीगचे विजेते. नाही पण तरी सुद्धा तुमचं म्हणणं बरोबर आहे. आपण कंटिन्यू करू शकता. सामना टाळ झाला तर काय? कंपल्सरी चेस. 1 धाव बनवावी लागणार. 100% चेंडू हे करायची आवश्यकता आहे. हवा टाईट, पुंगी टाईट, डोळो की कप्तानो की लुंगी टाईट आहे. 2 मध्ये 1 बनवायची आहे, बनवावीच लागणार आहे. अटीटेडो मध्ये चाललंय आणि काहीशी फिल्डिंग टाईट करताना दिसतो आपल्याला OND संघ. क्षेत्राची थोडीशी डीप इथे घेतली जाते. डीप घेण्याचं कारण आहे फलंदाजाला घाबरवण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे. 2 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. 2 मध्ये 1 इथे कंटिन्यू आहे. कंटिन्यू केले जाते. 2 चेंडू 1 रनची आवश्यकता असलेला गोलंदाजी इथे सज्ज झाला. पंचांच्या उजव्या हाताकडून गोलंदाजीचा भार स्वीकारतोय. यावी आणि हा सामना जिंकलाय नंदिनी स्पोर्ट्स.
सचिन धुमक यांना नागेश टिक बोलवतात. विनंती असेल. आणि आपल्या समोर एक सुमधुर संगीत आपल्याला ऐकायला भेटणार आहेत. रविदादा कांबळे सर हे आपल्या सुमधुर वाणीत नाही सुमधुर माहित नाही मला. हे कसं
सुंदर आणि धावूया नंतर सर जास्त वेळ न खर्च करा कारण रात्र आहे थोडं अनेक जणांना बाहेर जायचंय. तर बक्षीस वितरणाकडे आपण जाऊया कोणत्याही प्रकारचा जास्त वेळ खर्च न करता. चला एक लकी ड्रॉ इथे उघडली जाणार आहे. कोणा संदेशी बसणार आहे. सर्व चिठ्ठ्या वरून खाली इथे खेळली जातात म्हणजेच काय नशीब अनुभवायचं असेल आणि मिक्सर जो मिक्स करण्यासाठी वापरला जाणारा मिक्सर साठी लकी चाबी टिकवून ठेवणार आहे. मिक्सर साठी आपण चिठ्ठी काढणार असून लकी विद्येची चिठ्ठी काढण्यासाठी सुनीलजी जाधव होते. सुनीलजी जाधव सर आपल्या शुभास एक चिठ्ठी इथे उचलली जाईल. पाहायचं असेल कोण इथे मिक्सर साठी लकी विजेता. आतापर्यंत पिवळ्या कलरच्या चिठ्ठ्या जास्त उचलल्या गेल्यात. ही देखील पिवळ्या कलरची चिठ्ठी उचलली जाते. पाहायचं मिक्सरचा मार्केट इथे कोण ठेवते आणि कुपन नंबर आहे 2798. कासरवेळी गावाला बिलॉंग करतो. अंडरम क्रिकेट असेल ओरम क्रिकेटच्या खेळाडूच्या मदतीतून चांगला खेळला जातो. तो अक्षय सारखे ठरतोय मिक्सरचा मानकरी अक्षय सारखे मॅम कासरवेळी आणि मला वाटतं तिथे चाहते किंवा कोणतरी आहेत त्यांचे. ओके संजयजी रामाने सर आले असतील ते त्याचं बक्षीस स्वीकारतात. अक्षय सारखे ठरलाय मिक्सरचा मिक्सर मॅन अक्षय सारखे. आपण रेग्युलर जो मॅन ऑफ द मॅच चालत आलाय तो मॅन ऑफ द मॅचचं बक्षीस देणार आहोत. ह्या अंतिम फायनल मध्ये ज्याच्या माध्यमातून बहारदार असा खेळ ठरला. तो मॅन ऑफ द मॅचचा मानकरी आपण पाहणार आहोत ज्याच्या माध्यमातून अप्रतिम खेळ अगदी केला गेला. सागर लोगडे ठरलाय नंदिनी स्पोर्ट्स संघाचा मॅन ऑफ द मॅच. चल मित्रा जास्त वेळ न खर्च करता खेळाकडची तिसरी या जो रेग्युलर मॅन ऑफ द मॅच चालत आलाय तो मॅन ऑफ द मॅच चा किताबचा मानकरी ठरतोय सागर लोगडे. अप्रतिम असा खेळ त्याच्या मदतीने पाहायला भेटला तो सागर लोगडे आपण पाहतोय. सुनीलजी जाधव सर यांच्या शुभ या अंतिम मॅचचा मॅन ऑफ द मॅच सागर लोगडे. नंदिनी स्पोर्ट्स संघ आपण फायनल जिंकलात म्हणजे काही एकदम मोठं कार्य नाही केलं या क्रीडांगणाच्या दिशेने. चला इथे जे जे संघ व सहभाग घेत आले होते ते संघ मालक असतील आणि संघाचं नाव त्या सन्मानित केले जाते. प्रत्येक संघाचे संघ मालक असतील त्या सर्वांना इथे सन्मानित केले जाते. पहिल्यांदा संघ इथे दाखल झालेला होता आकाशजी गडदे सर यांचा संघ मेज मँगोज. आकाशजी गडदे सर आपण आहात इथे. मेज मँगोज संघ इथे दाखल झाला होता. मेज मँगोजचे सभापती इथे आपण पाहतोय. सन्मान चिन्ह द्यायचं असेल मेक मँगोज आकाशजी गडदे सर यांचा संघ. संजयजी लोखंडे सर आपणास विनंती करून आपल्या शुभास या संघ आकाशजी गडदे सर यांचा सन्मान करावा.
त्यानंतर दुसरा संघ नंदिनी स्पोर्ट नागेश टिक संघ मालक चला समीरजी कदम सर आपल्याला विनंती करेन आपण संघ सहभाग घेतलेल्या संघाचा सन्मान करायचा असेल. त्यानंतर मातृछाया मास्टर संघ समीरजी कदम सर यांचा संघ संघ मालकांचा यथोचित सन्मान त्यांच्यामुळे आपण ही स्पर्धा पाहत आलो. यानंतर समीरजी कदम सर यांचा यथोचित सत्कार असेल. मातृछाया मास्टर संघ विठ्ठलजी पालिये विठ्ठलजी पालिये सर यांच्या शुभ हस्ते समीर कदम मातृछाया मास्टर संघ यांचा यथोचित सन्मान केला जातो. त्यानंतर भैरी भगवती स्पोर्ट संजयजी लोखंडे सर अनिकेतजी कुलटे सर आपणास विनंती करेन आपण संघ इथे सहभाग घेतला होता त्यांचा यथोचित सत्कार इथे केला जातोय. त्यानंतरचा संघ सुकाई स्पोर्ट आणि संघ मालक असतील प्रवीणजी धुमक सर सुकाई स्पोर्ट प्रवीणजी धुमक सर विजयजी धुमक सर आपण विनंती करेन आपले शुभ असे हे पारितोषिक द्यावा. त्यानंतरचा संघ प्रथमेश प्रथमेशजी मालप सर आपण इथे आहात कोणते समर्थक किंवा चाहते असतील तर आपण त्वरित या. कोणत्या प्रकारच्या जास्त वेळ खर्च न करता आणि बक्षीस पुरस्कृत करण्यासाठी मी विनंती करेन दत्तारामजी धुमक सर आपल्याला विनंती करेन आपण बक्षीस देण्यासाठी या. दत्तारामजी धुमक सर यानंतरचा संघ ज्यानं फाईट केली होती संतोषजी मंचेकर यांचा हा संघ आपण पाहतो. फायटर संघ कुठे असेल तर त्वरित या. फायटर संघ रवीजी मांडवकर सर आपणास विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते बक्षीस जायचं असेल. रवीजी मांडवकर संघ त्यानंतर आर्यन स्पोर्ट संघ सुनीलजी जाधव सर आर्यन स्पोर्ट संघ सुनीलजी जाधव सर रवीजी कांबळे सर आपल्या शुभ हस्ते पारितोषिक दिले जाईल. रवीजी कांबळे सर त्यानंतर अजून एक संघ इथे सहभाग घेताना आपल्याला पाहायला भेटला सोमिनी स्पोर्ट संघ मालक असतील सागर भाबे आणि ते सन्मानित करण्यासाठी मी विनंती करतो विठ्ठलजी पाले सर आपणास विनंती करेन आपल्या शुभ हस्ते इथे सन्मानित करण्यात यावं. सोमिनी स्पोर्ट संघ त्यानंतर अवनी स्पोर्ट अभिषेकजी इथे दाखल असतील. त्यानंतर अजून एक संघ सम्राट 007 प्रशांतदा कांबळे सर यांचा हा संघ अवनी स्पोर्ट यानंतर असेल पण सम्राट 007 प्रशांतदा कांबळे शुभ हस्ते बक्षीस द्यायचं असेल हरिजी पाते सर
पिरदवणे गावचे गावकर आदरणीय सन्मान्य श्री दिलीपजी ठीक सर, आपला देखील युतीची सन्मान इथे केला जातोय. दिलीप सर, आपणास विनंती असेल आपल्या युतीची सत्कार इथे केला जातोय. या गावचे गावकार आदरणीय सन्माननीय सर यांचा देखील युतीची सत्कार इथे केला जातोय. समीरजी कदम सर, आपणास विनंती करेल आपले शुभाशय पारितोषिक द्यावं. समीरजी कदम सर यांना विनंती असेल इथे सन्मानित केले जाते. या गावचे गावकार टोलवाडी गावचे गावकार आदरणीय सुदेशजी जाधव सर यांचा देखील युतीची सत्कार या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय. कोण असेल तर त्या वाडीचा किंवा वाडीचे समर्थक जर कोणी असेल तर त्वरित या. आपण रवीजी कांबळे सर, आपल्यास विनंती करेन सडेगावचे गावकार आदरणीय सन्मान्य श्री अनिकेतजी कुर्टे सर यांना विनंती करेन आपण आमच्या दिशेने या. आणि हा सन्मान करण्यासाठी मी विनंती करेन कमलेशजी मांडवकर सर. कमलेश मांडवकर सर या. युतीची सत्कार इथे केला जाईल. सत्कार पूर्ती आपण पाहतोय आमच्याबरोबर जोडले गेलेत. नथुरामजी कुर्टे सर यांचा देखील युतीची सन्मान इथे केला जातोय. नथुरामजी कुर्टे सर, राजेंद्र मांडवकर सर, आपण या. आपल्या असे शुभ सत्कार इथे केला जाणार आहे. श्याम बंधू शिवलकर, शिवलकरवाडीचे अध्यक्ष, त्यांचा येतूची सत्कार. कुणी असेल शिवलकरवाडीतला कुणी जरी असेल तरी ती या. आपला देखील येतूची सत्कार इथे केला जाणार आहे. या स्पर्धेमध्ये खूप मोलाचं कार्य तुमच्या माध्यमातून पाहायला भेटलं. शिवलकरवाडीचे अध्यक्ष नाही तेव्हा शिवलवाडीचा चाहता समर्थक यावी आपण पाहतोय. आणि संजयजी लोखंडे सर, आपल्यास विनंती करेन आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यावं. सत्कार मूर्ती आपण पाहतोय. शिवलकरवाडीचे अध्यक्ष सन्मानित केले जाते. या ट्रॉफीची एक आठवण, स्पर्धेची एक ओळख. विठ्ठलजी पालिये सर, या स्पर्धेसाठी जे आधारस्तंभ नेहमीची पाठीशी असेल अशा आमच्या आदरणीय विठ्ठलजी पाले सर यांचा देखील येतूची सत्कार इथे केला जातो. विठ्ठल सर, आपल्यास विनंती असेल आपण या ठिकाणी या. आपला देखील येतूची सत्कार केला जातो. आणि सत्कार करण्यासाठी दत्तारामजी धुमक सर, आपण आज सत्कार करावा असे आपणास विनंती असेल. आणि डीजे ऑपरेटर बंटीजी नागले सर, आपल्याच देखील विनंती करेन आपण देखील या ठिकाणी या. बंटीजी नागले सर. डीजे ऑपरेटर तुषार खवळे सर, आपणास विनंती असेल आपले शुभ हस्ते गौरव करावा. तुषार. रवींद्रजी मांडवकर सर यांचा देखील युतीची सन्मान इथे केला जातोय. रवींद्रजी मांडवकर सर या. स्पर्धेची एक आठवण. विठ्ठलजी पालिये सर, आपल्या शुभ हस्ते गौरव केला जाईल. विठ्ठलजी पालिये सर. साऊंड आर्टिस्ट आपण पाहतोय, त्यांचा युतीची सत्कार सध्या केला जातोय. सत्कार मूर्ती म्हणून असतील. आणि त्यानंतर या स्पर्धेसाठी जे पंच पॅनल म्हणून लाभले होते आदरणीय जी बाहूजी तोडणकर सर यांचा देखील युतीची सन्मान इथे केला जातोय. विकास धुमक सर, आपल्यास विनंती असेल आता इथे सत्कार करायचा असेल. विकासजी धुमक सर, आपल्याला विनंती असेल आपल्या शुभ या स्पर्धेमध्ये ज्यांनी रंगत खरं तर भरला त्या आदरणीय सन्मान आपण पाहतोय. भाऊजी तोडणकर सर यांचा युतीची सत्कार. त्यानंतर त्यांच्या जोडीला असणारा त्यांचाच चिरंजीव आदरणीय राजी तोडणकर सर यांचा देखील युतीची सत्कार इथे केला जाय. स्मिताताई धुमक मॅडम, आपणास विनंती करेल की आपण युतीची सत्कार याबी करायचा. राज तोडणकर अजून एक
मोठं नाव अंडररूम क्रिकेटचा बेताज बादशाह म्हणून ज्याला ओळखला जातो, या स्पर्धेमध्ये पंचांच्या भूमिकेत आपण पाहिलं होतं. त्याचा देखील यशस्वी सन्मान इथे केला गेला. आणि त्यानंतर ही स्पर्धा सध्या यूट्यूबवर टेलिकास्ट केली जाते. त्याचे सर्वप्रथम मयेकर इथे नाही आहेत, त्यांच्या ऑपरेटर आपल्यास विनंती करून आपण हे बक्षीस घ्यायचं असेल. ही स्पर्धा रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून यूट्यूबवर टेलिकास्ट केली जात होती. आमचे मित्र आदरणीय जी मनीषजी धावडे सर यांचा देखील यशस्वी सन्मानित केला. त्याचा सत्कार करण्यासाठी नागेश शेख सर आपल्यास विनंती करून आपण हा सत्कार इथे करायचा असेल. ही स्पर्धा 7 समुद्र पार एक स्पर्धेची आठवड म्हणून रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून यूट्यूबवर टेलिकास्ट केली जात होती. नितीनजी कोलगे सर, त्याचप्रमाणे अजयजी धुमक सर आणि त्याचप्रमाणे दर्शनजी धुमक सर या तिघांना देखील विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं असेल. ही क्रीडांगण घेण्यासाठी आतुरात घेतलेली मेहनत. दर्शन धुमक सर चला या क्रीडांगणाच्या दिशेने. समीरजी कदम सर आपणास विनंती करेन की आपल्या शुभ असा गौरव केला जाईल. हे एकदा जोरदार टाळ्या. ही खेळपट्टी जी पाहतोय ती घेतलेली मेहनत. नितीनजी सर आपल्यास देखील विनंती असेल. आपल्या देखील यशस्वी सत्कार इथे केले जाणारे सत्कार मूर्ती आहे. आणि त्यानंतर या स्पर्धेचे जे सामने असतील, सामने ठराव ज्याच्या माध्यमातून केली जात होती, तो शुभम सोनार याला देखील विनंती असेल. अभि निमरे सर आपणास विनंती असेल आताची जी सत्कार मूर्ती आहे त्यांचा यशस्वी सत्कार केला जाईल. अजय धुमक विनंती असेल त्वरित अजय धुमक. अक्षय धुमक आपणास विनंती करेन की या खेळाडूचा गौरव करायचा असेल. चला जास्त वेळ प्रकारचा आता न खर्च करता आपण जाऊया डायरेक्ट बक्षीस सेलिब्रेटकडे. बेस्ट गोलंदाज ऑफ द टुर्नामेंट, उत्कृष्ट गोलंदाज ज्याने अनेक जणांच्या दांड्या उडवल्या असा बेस्ट गोलंदाजचा मानकरी यावेळी ठरतोय. आणि बेस्ट गोलंदाजचा मानकरी ठरलाय O&D संघाचा ध्रुव, ज्याच्या माध्यमातून अप्रतिम खेळी केली गेली. ध्रुव ठरलाय बेस्ट गोलंदाज ऑफ द टुर्नामेंट. अप्रतिम खेळ आपण ध्रुवाच्या माध्यमातून पाहायला जाणे अनेक जणांच्या दांड्या उडवल्या. तो ठरतोय विठ्ठलजी पालिये सर. अप्रतिम खेळ तिथे बहारदार पाहायला भेटला. O&D स्पोर्ट्स संघाचा बहारदार खेळाडू ज्याच्या माध्यमातून गेम चेंजर गोलंदाजी केली गेली, तो बेस्ट गोलंदाज ऑफ द टुर्नामेंट. आणि त्यानंतर जो हॅवी ठरला होता गोलंदाजांवरती, ज्यांना अक्षरशः फलंदाजीमधून गोलंदाजाच्या दांडक्या नाही तर दांडक्या काढायचा प्रयत्न नव्हते देखील केला. बेस्ट बॅटमॅन ऑफ द टुर्नामेंट ज्याच्या माध्यमातून अप्रतिम चौकार यांची आतिषबाजी जरूर पाहिली होती. बेस्ट बॅटमॅन ऑफ द टुर्नामेंट इथे ठरतोय. नाव घ्यायची गरज आहे का? 341 धावा ज्याने आतापर्यंत काढल्यात. आणि बेस्ट फलंदाजचा मार्करी नाव घ्यायची गरज नाही. जयेश O&D स्पोर्ट्स संघाचा. आणि हे बक्षीस देण्यासाठी मी विनंती करतो संजयजी लोखंडे सर आपणास विनंती करेल. अप्रतिम खेळ ज्याच्या माध्यमातून बहारदार खेळी केली होती. बेस्ट बॅटमॅन ऑफ द टुर्नामेंटचे ठरतोय. आणि यानंतर मॅन ऑफ द मॅच चा प्रभेद दावेदार ठरला होता तो सागर लोगडे. मॅन ऑफ द मॅच नागेशजी ठीक सर आपणास विनंती करेन आपल्या शुभ असे बक्षीस द्यावा.
आणि त्यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक त्याच्या बाजूतून अप्रतिम असा खेळ आपण पाहिला. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण इथे केलं असेल. हे बक्षीस चाललं असेल सध्या नंदिनी स्पोर्ट्स संघाकडे आणि नंदिनी स्पोर्ट्स संघाचा बेस्ट क्षेत्ररक्षकचा मानकरी यावेळी ठरत चाललं असेल हर्ष. बेस्ट क्षेत्ररक्षक ऑफ द टुर्नामेंट बट बॉय बेस्ट क्षेत्ररक्षक ऑफ द टुर्नामेंट अप्रतिम खेळ केला. दत्तारामजी धुमक सर आपणास विनंती करेन आपल्या शुभ हस्ते या खेळाडूचा गौरव करावा. एस्टनच्या मागून देखील अप्रतिम खेळ ज्याच्या माध्यमातून पाहायला भेटला. आजच्या दिवसाचा बर्थडे बॉय ज्याचा दिवस आहे खास. आणि त्यानंतर या स्पर्धेतील एक नौका बक्षीस उगवता तारा. आणि उगवता ताऱ्याकडे खूप जणांचं लक्ष राहिलं होतं. उगवता तारा म्हणजे उद्याचं भविष्य. पण ज्या खेळाडूकडे बघितलं जातं तो उगवता तारा संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहिलंय. हे बक्षीस सध्या चाललं असेल नंदिनी स्पोर्ट्स संघाकडे. जज करूया कोण असेल. नंदिनी स्पोर्ट्स संघामध्ये बक्षीस जात आहे कोण आहे. उगवता तारा नंदिनी स्पोर्ट्स संघ. आता तरी बोला. सागर असं नाव आलं बघूया. आणि उगवता तारा म्हणून यावेळी घोषित केले जाते. उगवता तारा यावेळी ठरलं असेल साहिल लोगडे. उगवता तारा साहिल कोलगे सॉरी साहिल कोलगे. थोडीशी टेक्निकल इश्यू झाला असेल. आर्यन स्पोर्ट मधला आहे खेळाडू. रवीजी कांबळे सर आपल्या शुभास्य खेळाडूचा उगवता तारा. एकदा जोरदार साठी जोरदार मित्रांनो टाळ्या झाल्या पाहिजेत. टाळ्यांची कमी या खेळाडूसाठी झाली नाही पाहिजे. उगवता तारा. आणि आता सर्वात महत्वाची जी माझ्या बाजूला उभी राहिली ती मॅन ऑफ द सिरीज ची सायकल मालिकावीर कोण आहे. मॅन ऑफ द सिरीज ऑफ द टुर्नामेंटचा प्रबळ दावेदार कोण ठरणार. त्याला दिली जाणार आहे ही सुंदर अशी सायकल. आणि एक ट्रोल आला होता त्या खेळाडूसाठी. बघूया. मॅन ऑफ द सिरीज मालिकावीरचा किताब पटकावलाय ज्यानं गोलंदाजी करत असताना पहिल्या सामन्यामध्ये 5 चेंडूवरती 5 चौकार घेतले होते. आणि त्यानंतर कमबॅक केलं होतं नंदिनी स्पोर्ट्स संघाचा नागेश टिक. समीरजी कदम आपणास विनंती करेन. सायकलचा मार्करी मालिकावीर फलंदाजी असेल गोलंदाजी असेल मित्रांनो या खेळाडूचा इतिहास राहिलाय. पहिल्या सामन्यामध्ये 5 चेंडूवरती 5 चौकार याच्या विरोधात लगावले गेले. आणि त्यानंतरच्या दुसऱ्या सामन्यामध्ये 1 रन देत असर 3 विकेट. चौथ्या सामन्यांमध्ये मेडल शतक हाताळलं गेलं होतं. तिथे 3 विकेट आल्या होत्या. आणि तिसऱ्या सामन्यांमध्ये 4 रन देऊन 2 विकेट. आणि फलंदाजी देखील त्याच गतीने केली गेली होती. जवळपास 200+ धाबा या खेळाडूने बनवला होता. तो ठरलाय मॅन ऑफ द सिरीज द टुर्नामेंट नागेश टिक. मॅन ऑफ द सिरीज ची जी सायकल आहे त्याच्या नावावरती यावेळी चालली असेल. अप्रतिम खेळ यावेळी आपण नागेश टिकचा पाहिला. त्यावेळी मॅन ऑफ द सिरीजचा प्रबळ दावेदारी इथे ठरतोय. आणि सायकल वरती विराजमान झाला असेल विघ्नेश. सध्या सायकल वरती विराजमान झालाय. एकदा जोरदार टाळ्या नागेश टिक साठी झाल्या पाहिजेत. अप्रतिम खेळ यावेळी आपण पाहिला. आणि त्यानंतर जास्त प्रकारचा वेळ न खर्च करता या स्पर्धेमधील आपल्याला दोन्ही संघ सज्ज झाले असतील. पण सर्व अतिथी मान्यवर आपल्या शुभासे बक्षीस दिलं जाणार आहे. सर्व अतिथी मान्यवर आपणास विनंती करेन की स्टेजच्या समोर या. सर्व अतिथी मान्यवर आपणास विनंती करेन की स्टेजच्या इथे समोर येऊन या स्पर्धेतील रनरअप संघ कुणीतरी हरल्याशिवाय कुणीतरी जिंकत नाहीये. आणि एकदा जिंकणारे कुणी सिकंदर होत नाही. एकदा हरल्याने कुणी फकीर होत नाहीये.
सूर्याच्या जागेवरती असतो, चंद्र चंद्राच्या जागेवरती असतो. या स्पर्धेमधला रनर अप पिरदवडा प्रीमियर लीग 2K25 पर्व दुसरा मधला रनर अप संघ ठरला असेल OND स्पोर्ट. सर्व खेळाडू संघ मालक आपणास विनंती करेन, सर्व अतिथी मान्यवर आपल्या शुभ हस्ते हा बक्षीस दिला जाणार आहे. OND स्पोर्ट संघ या स्पर्धेतील रनर अप संघ आपण पाहतोय. ब्लास्ट आहे, हाईप आहे दत्तरांची धुमक सर, प्रसन्न पवार. चला दत्तरामजी धुमक सर, प्रसन्न पवार सर, विनंती असेल आपण देखील या संघाबरोबर जोडले जा. आणि या स्पर्धेतील अंतिम महाविजेता संघ दम आहे नावात म्हणून चर्चा केली जाणार या पिरदवडा गावामध्ये. पिरदवडा प्रीमियर लीग 2K25 पर्व 2चा अंतिम महाविजेता संघ नंदिनी स्पोर्ट. ठीक सर, अजूनही कार्यक्रम संपला नाहीये. एक लकी ड्रॉची चिठ्ठी, संधीचं नाणं कोण जिंकणार? आणि आमची छोटीशी चिमुकली आली आमच्यापर्यंत. रुको भाई रुको, जरा सबर करू. चांदीचं नाणं आहे, चांदीचं. चांदी सोन्यापेक्षा आता महाग झाली आहे. ताई नाव सांगशील? आणि चांदीचं नाणं आहे प्रीमियर लीग मध्ये लकी ड्रॉ. चांदीचं नाणं, सोन्यापेक्षा चांदी महाग झाली आहे सध्या असं म्हणूया. आमची चिमुकली आमच्यापर्यंत आली आहे. ताई एक चिठी उचल इथली, एक चिठी बघूया कोणाचं नशीब अनुभवतेस. तुझंच नाव काढ म्हणजे काही झालं. चांदीचं नाणं कोणाकडे जाणार? आणि चांदीचं नाणं कुपन नंबर आहे 997. आणि बक्षीस लांब जाते थोडस, कासारवी गावामध्ये जातलंय. आणि कासारवी मधला अंतिम विजेता असेल स्वराज प्रसाद लोगडे. अंतिम विजेता ठरतोय या कोलगे, स्वराज कोलगे या आपण पाहतोय. कासारवेली गावाला बिलॉंग करणारा हा विजेता असेल. चांदीचं नाणं जात आहे. कोण जर आहे का इथे कासोडे गावामधलं कोणी असेल तर या. कोणाच्या कुपन मधली असेल तरी देखील इथे आलं तरी चालेल. हरिपाते सर आपण इथे असाल तर या.
कुणी आहे का? चांदीचं नाणं जिंकणार कोणी नसेल तर मी आहे. माझ्या हात वर आहे. चांदीचं नाणं जर नको असेल कोणाला तर मी आहे. स्वराज कोलगे. स्वराज कोलगे कुणी आहे? कुणी आहे तर मी आहे. कोणी नसेल तर मी आहे. बोला. स्वराज कोलगे 1, स्वराज कोलगे 2, स्वराज कोलगे 2.5. कुणी आहे का मित्र मैत्रीण? कुणी आहे का? स्वराज कोलगे 3. बक्षीस त्याला जाणार आहे. लकी विजेता असेल. आमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्या कॉन्टॅक्ट वरती तुला कॉन्टॅक्ट केला जाईल. आणि या फिरदवणे प्रीमियर लीग 2025 चे सर्व सामने अतिथी मान्यवर आमच्यापर्यंत असतील. जर चुकून अज्ञात कोणाचा जर सत्कार राहिला असेल तर बक्षीसपत्र आम्हाला करावं. जर चुकून कोणाचा सत्कार राहिला असेल. शुभम मांडवकर. शुभम सोनार झाला ना. शुभम सोनार. शुभम मांडवकर. शुभम सोनार याचा यथोचित सत्कार. जर कुणाचा चुकून अज्ञात सत्कार जर राहिला असेल तर माफ करा. आणि ही स्पर्धा इथेच संपन्न झाली. सर्व कार्यक्रम या स्पर्धेचे इथेच संपले असतील. सर्वांना शुभरात्री. गुड बाय. जय हिंद. जय महाराष्ट्र.